कोकणशाहीच्या मंचावर होणार सखोल विचार मंथन. सिंधुदुर्गच्या सर्वांगीण विकासाचं निमित्त आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या स्थापना दिवसाचं, अर्थात मे महिन्यातील 1 तारीखचं. सर्वच राजकीय पक्षाचे जिल्ह्यातील प्रमुख उपस्थित राहणार कोकणशाहीच्या वैचारिक मंचावर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समस्या आणि अडचणींचा होणार थेट पंचनामा आणि तयार होणार सिंधुदुर्गच्या विकासाचा आराखडा. कोकणशाहीच्या या उपक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आजच सबस्क्राईब करा. कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या विजन सिंधुदुर्ग 2030 या कार्यक्रमात स्वागत करतोय. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आज वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त कोकणशाहीनं विजन सिंधुदुर्ग 2030 या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. 2030 साली आमचा सिंधुदुर्ग जिल्हा नेमका कसा असेल हे सर्व आपण जे काही प्रश्न आहेत ते जाणून घेणार आहोत. याकरता या मंचावरती उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे अर्थात सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांचं मी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे त्यांच्या शेजारी विराजमान झालेले संजय आंग्रे जे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचंही स्वागत करतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत यांचंही कोकणशाहीच्या या मंचावरती स्वागत करतोय. त्याचप्रमाणे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद भाई शेख यांचंही स्वागत करतोय आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस, राज्य सरचिटणीस तथा माजी आमदार परशुराम उपरकर हे देखील या मंचावरती उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतोय. त्याचप्रमाणे विविध विषय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या विषयांच्या समस्या आज आपण या मंचावरती मांडणार आहोत, जर साहेब त्या समस्या सोडवल्या गेल्या तर निश्चित विकास म्हणजे वेगळी कुठली अजून संकल्पना नाही असं मला वाटतं. त्यामुळे त्या ज्या समस्या आहेत ह्या समस्यांवरती आपल्याला पुढील 7 वर्षात जर आपण काम करू शकलो तर निश्चित विजन सिंधुदुर्ग 2030 हे आपणा सर्वांच्या दृष्टिक्षेपात असेल. त्यामुळे जे मी निमंत्रित केलेत, कोकणशाहीनं निमंत्रित केलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करतोय. त्याचप्रमाणे माझ्या कोकणशाही न्यूज चॅनलचे व्यवस्थापक राजेश हेदळकर आणि कोकणशाहीचे जिल्हा प्रतिनिधी चिन्मय घोगळे, त्याचप्रमाणे कोकणशाहीचे माझे सहकारी प्रशांत रेवणकर, आपण सर्व लाईव्ह पाहत असलेले दर्शक या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि कोकणशाहीच्या विजन सिंधुदुर्ग 2030 या कार्यक्रमाला सुरुवात करतो. मी या मंचावरती उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजन तेली यांना सर्वप्रथम प्रश्न विचारणार आहे. तेली साहेब, जिल्ह्याची स्थापना होऊन आज 42 वर्ष झाली. या 42 वर्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आजपर्यंतच्या विकासावरती आपण समाधानी आहात का? खरं म्हणजे सुरुवातीलाच आपल्या लोकशाही चॅनेलला मनापासून आपलं कोकणशाहीला आपलं स्वागत त्या ठिकाणी करतो आणि आपलं अभिनंदन पण करतो. एक चांगल्या विषयाला आपण जिल्ह्याच्या विकासाला हात घातलेला आहे आणि गेली 30 वर्ष म्हणजे पुढच्या 2030 पर्यंत सिंधुदुर्ग जिल्हा कसा असेल विकासाच्या दृष्टिकोनातून हा चांगला विषय, विकासात्मक विषय या ठिकाणी घेतला आहे, म्हणून आपल्याला धन्यवाद पण या ठिकाणी देतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आता 42 वर्ष जरी पूर्ण झाली असली तरी ज्या पद्धतीने आपल्या जिल्ह्याला अजून विकासात्मक दृष्टिकोनातून जी काही साथ मिळायला पाहिजे होती तेवढी साथ मिळाली नाही असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. ज्या पद्धतीने काही गोष्टी इतर जिल्ह्याच्या म्हणजे महाराष्ट्रातले इतर जिल्हे आहेत या जिल्ह्याच्या तुलनेत जर विचार केला तर आपला जिल्हा नैसर्गिक दृष्टिकोनातून चांगला आहे, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आता विकास होतोय, अनेक प्रकल्प आता यायला सुरुवात झाली आहेत.
बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते हळूहळू म्हणजे आता नितीनजीच्या माध्यमातून आपण जे राष्ट्रीय महामार्ग गेली 70 वर्ष जिची मागणी आपण करत होतो तो आमच्या जिल्ह्यातला तरी पूर्णत्वास झाला. बाकी ठिकाणी अडचणी थोड्या आहेतच, नाही असं नाही. इतर रस्त्याच्या संदर्भात सुद्धा आता चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली आहे. अनेक गोष्टी आता यायला सुरुवात झाली आहे. पण ज्या पद्धतीने म्हणजे ही 42 वर्ष हा काही कालखंड कमी नाही आणि ह्या कालखंडामध्ये अनेक वेगवेगळी राजकारण म्हणजे सत्ता केंद्र बदलली, सत्ता केंद्र आली. ह्या सगळ्या जो विकासाला थोडीशी जी अडचण आहे त्याला कारण जिल्ह्यातलीच नव्हे तर कोकणातली असलेली राजकीय परिस्थिती आहे. जर सगळ्या पक्षाचे जसं पश्चिम महाराष्ट्र विदर्भामध्ये एखादा निर्णय घ्यायचा असला काही उद्या समजा तिकडे द्राक्षाचा निर्णय असेल, इकडे ऊसाचा निर्णय असेल, इथे कापसाचा निर्णय असेल तर सगळे विरोधक आणि सत्ताधारी एकत्र तुटून पडतात. पण दुर्दैवाने आपल्या भागात अशा प्रकारचा प्रयोग या ठिकाणी होत नाही आणि म्हणून कुठलेही जरी समजा वरती राज्यकर्ते असले तरी ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे तो लक्ष थोडा कमी प्रमाणात त्या ठिकाणी दिला जातो. ही अडचण आहे. म्हणजे आपण खऱ्या अर्थाने या जिल्ह्यात अनेक नामवंत म्हणजे अगदी राणेसाहेब मुख्यमंत्री झालेत, अनेक त्या ठिकाणी आता उदय सामंत आहेत, जरी केसरकर आहेत, रवींद्र चव्हाण परवा आले, यापूर्वीसुद्धा अनेक मंत्री या जिल्ह्यातून झाले. म्हणजे नाही असं नाही आहे. परंतु शेवटी अडचण एकच गोष्टीची आहे की मंत्र्याने बाकी सगळ्यांना दोष देण्यापेक्षा सगळी जी राजकीय शक्ती आहेत वेगवेगळ्या पक्षांचे निवडणुका झाल्या की थोडंसं आपण बाकीचे जे काही अभिलेख आहेत, बाकीचे जे काही संबंध आहेत हे बाजूला थोडे ठेवले पाहिजेत आणि सगळ्यात शेवटी आपल्या जिल्ह्याचा विकास हा दृष्टिकोन समोर ठेवला पाहिजे. आणि ते ज्यावेळी आपण कुठलीही सत्ता असली त्यांच्याशी भांडू, ज्या पद्धतीने आम्हाला हे मिळालंच पाहिजे, हे व्हायलाच पाहिजे, अशा प्रकारचा आग्रह ज्यावेळी सगळ्यांचा मिळून असेल आणि ज्याही कोकणातली मंडळी एकत्र आहेत असा ज्याही समज होईल तर ताकद एवढी मोठी आहे की मुंबई, ठाणा कुठेही घ्या की सगळ्या महानगरपालिका, सगळ्या ठिकाणी आता समजा संसदेत गेलेले खासदार आहेत, जास्तीत जास्त आमदार आहेत, ते कुठल्या पक्षाचे असू देत, हे कोकणातले जास्त आहेत आणि कोकणातला आवाज हा तसा फार मोठा आहे जर विचार केला आणि एकत्र आलं तर. आणि म्हणून आपण जो एक प्रश्न स्पेसिफिक विचारला की ठीक आहे बऱ्याच प्रमाणात पाटबंधारेचे प्रकल्प झालेत, आज तसा मोठा पाण्याचा विषय नाही, पूर्वी पाण्याची अडचण खूप होती, टँकर आपल्याला लावायची लागायची, आता तसा विषय काय राहिला नाही, रस्त्याच्या बाबतीत परिपूर्णता आहे, आज म्हणजे अनेक गोष्टी आपण पुढे चर्चा करू तेव्हा ते निश्चित येतील. पण जे काय रोजगाराचे प्रश्न ज्या पद्धतीने सुटायला पाहिजे होते, जे व्यवसाय यायला पाहिजे होते, कालच मी बोलताना बोललो उषा इस्पात पूर्वी होती, उत्तम स्टीलने जागा घेऊन ठेवली, बऱ्याच 75 हॉटेलने जागा घेऊन ठेवली. हे यश बनायचं अपयश बनायचं माहिती नाही, पण एकत्रित नसल्यामुळे आज त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं होतं, त्याच्यावर तसा आवाज उठवणं गरजेचं होतं. हे या ठिकाणी झालेलं आहे, हे निश्चितपणे या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी सांगेन की पूर्ण समाधान नाही, पण औषधा म्हणजे पूर्वी जो काय 25 वर्षापूर्वीचा काळ होता आणि आत्ताचा काळ याच्यात बऱ्याच गोष्टीमध्ये म्हणजे MSCB असेल, पाणी असेल, रोड्स असतील, पर्यटनाच्या काही सोयी असतील, म्हणजे काय झालं असं म्हणता येणार नाही, बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी झाल्यात. आज जरी पुढे जशी चर्चा होईल तसं आपण बोलू, पण ज्या पद्धतीने 42 वर्षात सिंधुदुर्ग जिल्हा नजर द्यायला पाहिजे तो झाला नाही, हे म्हटलं तर चुकीचं ठरणार. धन्यवाद. निश्चित तेली साहेब आपण व्यक्त झालात, धन्यवाद. मी परशुराम उपरकर यांच्याकडे जातोय. जीजी, आपण या भागाचं विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे, विधान परिषदेमध्ये देखील आपण प्रतिनिधित्व केलेलं आहे. जीजी, खरंच आपण पाहत असताना मागे वळून सिंधुदुर्ग जिल्हा हा विकसित झाला आहे असं तुम्हाला वाटतं का? जिल्हा विकसित होण्याकरता आधी लोकप्रतिनिधीची मानसिकता असायला पाहिजे. आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी किती भांडतात आणि किती बोलतात त्याची आपण जाण केली पाहिजे. आपल्याकडच्या आजकाल लोकप्रतिनिधींना एकच सवय झालेली आहे, जिल्ह्यात आल्यानंतर काही ती घोषणा करायची, पण ती घोषणेचं अंमलबजावणी होते की नाही हे कधीच बघितलं जात नाही. आजपर्यंत मी 42 वर्ष जिल्ह्याला झाले आपल्या म्हणताय, पण 42 वर्षातली जवळजवळ 35 वर्ष मी ऐकतो आहे सर्व येणारे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, वनसंज्ञा, त्यानंतर आमचे आकारपड, ह्या सर्व प्रश्न सोडवणार म्हणून सांगतात. वनसंज्ञा सोडवलं जाईल, पण पुढे काय, पण सुटलाच जात नाही. आज सर्वांची मानसिकता म्हटल्यानंतर
आज जिल्हा आपण 42 वर्ष झाले आपल्या जिल्ह्याला झाली, 25 वर्ष 30 तारखेला आपल्या पर्यटन जिल्ह्याला होतील. पर्यटनातून काय आपल्याला मिळालं? पर्यटनातून आपण काय बघितलं सांगा. आज केरळमध्ये जा, बाजूचा जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यातल्या सर्वच लोकप्रतिनिधींची मानसिकता विकासाची असली पाहिजे. ती जर विकासाची असेल तर नक्कीच लोक साथ देतात. आज आपला रेल्वेचा प्रकल्प आहे, जो रेल्वेचा प्रकल्प होणार या दृष्टिकोनातून रेल्वेला लोकांनी सर्वांनी आपल्या अगदी किमतीच्या जमिनी लोकांनी उत्स्फूर्त दिल्या. याचा अर्थ लोक विकासाला आडवे येतात असं नाही. हायवे झाला, आता हायवेसाठी आपल्याला भांडावं लागतं आहे. टोल नको, टोल वेगळ्या ठिकाणी बसवला आहे. ज्या टोल एका सीमेला असला पाहिजे तो न बसता, म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या असलेल्या लोकप्रतिनिधींचं जिल्ह्यावरती किती लक्ष आहे. आजही जिल्ह्यातल्या असलेल्या नागरिकांना जर अति तातडीचा उपचार घ्यायचा असेल, अपघातात झाल्यानंतर गोवा, कोल्हापूर किंवा मुंबईला जावं लागतं आहे. हे 42 वर्षांत आपण हेच बघतो आहे, आपण हेच बोलतो आहे. अनेक वेळा आम्ही सभागृहाचा प्रश्न मांडला. आज सर्व गोष्टींनी पहिल्यांदा मच्छीमारांचे प्रश्न असून दे, आज सर्व गोष्टीतून लोकांना जिथे रस्त्यावर उतरावं लागतं आहे, याचाच अर्थ लोकांचे प्रश्न सुटले नाहीत. आजही 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला 100 उपोषणं असतात. याचा अर्थ काय? प्रश्न सुटले काय? म्हणजेच आपले लोकप्रतिनिधी अपयशी ठरलेत. काही लोकप्रतिनिधी एकेकोरमध्ये गेलेत, काही लोकप्रतिनिधी दुर्लक्षामध्ये राहिलेत. त्यामुळे या जिल्ह्याचा विकास होऊ शकला नाही. जिल्ह्यातल्या लोकांनी या ठिकाणी लोकांना निवडून दिलं. विकास झाल्यानंतर त्या ठिकाणी जो विकास व्हायला हवा होता 30 वर्षात, अगदी उच्च पदावर पण गेलेत. केंद्रीय मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, इथपर्यंत पदावर बसलेत. पण जिल्ह्याचा विकास काय? जिल्ह्याच्या पदरात काय? शून्य आहे असं मी समजीन. आजही आपल्याकडच्या हॉस्पिटलचा प्रश्न, मल्टीस्पेशालिटी प्रश्न अजून भांडलं जात आहे. इथे होणार की तिथे होणार. जनता संभ्रमित आहे. हे जर जनतेला संभ्रमित ठेवण्याचा प्रयत्न केला तर काय होणार आहे? आजही जिल्ह्यातले रस्ते सर्व खड्डेमय आहेत. कोणता रस्ता दाखवा, सर्व रस्ते खड्डेमय आहेत. जे जे प्रश्न सातत्याने मांडले जातात, ते प्रश्न सर्व बोलले जातात. तेच प्रश्न निवडणुकीच्या काळात, आज मी एकटाच विरोधी पक्षाचा इथे आहे, बाकी सर्वांनी सत्ता भोगलेली आहे इथे. त्यामुळे मी एकटा विरोधी पक्षाचा प्रकर्त्याने विरोध करणारच. कारण ह्या सर्व गोष्टीमध्ये जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आलं पाहिजे, खरं आहे. पण ते चांगलं असलं पाहिजे ना. एअरपोर्टच्या तिथे एअरपोर्ट आपलं झालं, विमान उतरत आहेत, कधी विमान परत जात आहेत. एअरपोर्ट होण्यासाठी एवढं राजकारण जेवढं झालं भांडाभांडीचं, तेवढं राजकारण आता विमान सुरू करण्याकरता किंवा विमान सातत्याने उडलं पाहिजे ह्याच्याकडे लक्ष दिलं जातं काय? तर नाही. आज त्याच एअरपोर्टला ज्यावेळी 272 हेक्टर जमीन लागणार, तिथे आपल्या लोकप्रतिनिधी, आपल्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी 933 हेक्टर जमीन आरक्षित करून ठेवली. कशासाठी? आज हे सर्व प्रश्न जे आहेत ना, लोकांचे प्रश्न लोकांना समजून घेऊन काम करण्याची गरज आहे. हेकेकोरातून काम केलं तर जनता इकडची आडवी करते, हे सर्वांनी बघितलं. निश्चित जे आपण सविस्तर व्यक्त झालात, आपण जे काही मुद्दे मांडलेत या सर्व प्रश्नांची उत्तरं निश्चित सत्ताधाऱ्यांकडनं देखील घेतली जाणार आहेत. आपण चर्चेमध्ये पुढे जात असताना या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांचे जिल्हाध्यक्ष सतीश सावंत हे दाखल झालेत आणि सावंतसाहेब कोकणशाही टीमच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. आपल्याकडे तर येणारच आहे, पण तत्पूर्वी जातोय तो अर्थात अमित भाईंकडे. अमित सर, काय सांगाल? खरंच तुमच्या नजरेतनं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मागील 42 वर्षात खरंच विकास झाला आहे का? जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाल्यानंतर तरी आतापर्यंत विकास झाला आहे का? आत्ताच राजन तेली साहेबांनी सांगितलं की विकास झाला आहे की नाही याच्याविषयी त्यांच्या मताशी मी पूर्ण सहमत आहे की अंशतः विकास झाला आहे असं म्हणायला लागेल. आणि तसं बघायला गेलं तर विकास झालेलाच नाही असं सुद्धा म्हणायला लागेल. पण या सगळ्याला मुळात कारणीभूत जर कोण असेल तर आपल्या जिल्ह्यातील लोकांची, नुसती लोकप्रतिनिधींची नव्हे तर लोकांची सुद्धा मानसिकता जी आहे ती कुठेतरी पराभूत मानसिकता आहे. ज्यावेळी आम्ही मुंबईला जातो, मंत्रालयात जातो,
त्यावेळी प्रत्येक वेळी असं आम्हाला ऐकवलं जातं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात काहीच होणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीला इथे विरोध केला जातो. एखादा मोठा प्रकल्प येणार असेल तर पहिल्यांदा त्याचं विरोधाचं सर्व स्ट्रक्चर तयार असतं. मग अशा वेळी बघितलं जातं की तो प्रोजेक्ट कोण आणतंय. मग त्या प्रोजेक्टमधून समजा जर जिल्ह्यातलेच एखाद्या नेत्याला फायदा होणार असेल, एखाद्या व्यक्तीला फायदा होणार असेल, तर त्याचं श्रेय त्याला मिळू नये, त्याला 4 पैसे मिळू नयेत म्हणून तो एक वेळ प्रोजेक्ट बंद केला तरी चालेल, पण जिल्ह्यात अशा प्रकारचा प्रकल्प येऊ नये अशासाठी प्रयत्न केले जातात. मग त्यावेळी हे विसरलं जातं की त्याच्यातून काही 10 लोकांना रोजगार मिळणार आहेत, एक 10 कुटुंब त्याच्यावर चालतील, हा विषय विसरला जातो. हे सगळ्यात वाईट आहे की कुठेतरी मगाशी ज्यांनी सांगितलं त्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा असेल, या लोकांची मानसिकता जी आहे त्याचा स्वीकार आपल्याला करायला लागेल की पहिल्यांदा आपल्याकडे काहीतरी आणूया, सुरू करूया, आणि मग जर त्याच्यात चुकीचं काही होत असेल तर त्याला काहीतरी विरोध झाला पाहिजे. या मताशी हे माझं वैयक्तिक मत आहे. त्याचबरोबर अजूनही आपल्याला हा जिल्हा जरी पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला असेल तरी आपण आजही द्विधा मनस्थितीत आहोत की नक्की पर्यटनावर आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे की औद्योगिक प्रकल्प आणून विकास करायचा आहे. या द्विधा मनस्थितीत असल्यामुळे आपल्याकडे धड काहीच होत नाही आहे. पर्यटन जर तुम्ही म्हणाल तर आपण म्हणतो की गोव्याच्या धर्तीवर पर्यटन झालं पाहिजे. जर गोव्याच्या धर्तीवर पर्यटन झालं पाहिजे असं जर आपण म्हणत असू तर मग गोव्यातील अनेक पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवणचा का आधार घेत आहेत याचा सुद्धा आपल्याला विचार करायला लागेल. कारण गोव्याचं जे पर्यटन आहे ते कुठेतरी आज निगेटिव्ह म्हणजे मायनसकडे जात आहे. हे कुठेतरी देशाच्या जर तुम्ही संपूर्ण पर्यटनाचा आढावा घेतलात तर गोव्याविषयी प्रचंड निगेटिव्ह एक मत संपूर्ण भारतातल्या पर्यटकांमध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून गोव्यातील सुद्धा काही पर्यटक हे सिंधुदुर्गातले जिल्ह्याचा आसरा घेत आहेत, हे आपल्याला बघायला लागेल. मग जर ते इकडे येत असतील तर आपल्याकडे जो विशाल समुद्रकिनारा आहे, पर्यटनदृष्ट्या आपण पूर्णपणे समृद्ध आहोत. मला वाटतं भारतातला एकमेव जिल्हा असा आहे की जिथे थंड हवेचं ठिकाण सुद्धा आहे आणि समुद्रकिनारा सुद्धा आहे. असा एकमेव जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा संपूर्ण भारतात आहे. मग असं असताना सुद्धा आपण त्याचा फायदा घेऊ शकत नाही, कारण एखादं 5 स्टार हॉटेल इथे होणं फार गरजेचं आहे. आत्ता जिजींनी सांगितलं त्याप्रमाणे की विमानतळ सुरू झालं आहे. आपण सांगतोय की आपल्या जिल्ह्यात विमानतळ आहे, पण त्या विमानतळाची अवस्था एवढी बिकट ही फक्त वर्षभरात का व्हावी याचा आपल्याला विचार करायला लागेल. आणि मग अशा वेळी सगळ्यांनी राजकीय मतभेद दूर ठेवावेत आणि तो विमानतळ कसा चालू होईल, मग भले त्याचं श्रेय कुठल्याही पक्षाला मिळू दे, कुठल्याही व्यक्तीला मिळू दे, पण विमानतळ चालू झाला तर कुठेतरी 4 लोक आपल्याकडे येतील. याच्यासाठी सर्व पक्षातील लोकांनी एकत्र येऊन त्याचा विचार करणं गरजेचं आहे. विकास म्हणजे नुसता हायवे होऊन विकास होतो किंवा रस्ते होऊन विकास होतो असं मला नाही म्हणायचं आहे. पण त्याचबरोबर हे सुद्धा तेवढंच खरं आहे की विकास त्याच्यामुळे जास्ती होतो. कोकण रेल्वे जर आली नसती तर आपण आजही काही वर्ष मागेच राहिलो असतो. कोकण रेल्वेमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला फार मोठा हातभार लागलाय, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि असे प्रोजेक्ट्स, नवीन नवीन प्रोजेक्ट्स, मग तो सी वर्ल्डचा असेल किंवा अजून कुठले प्रोजेक्ट्स असतील, मग ते प्रोजेक्ट्स आपल्याकडे पहिल्यांदा येणं गरजेचं आहे. विरोधाला विरोध, जमिनीचं हस्तांतरण किंवा जे काही असेल त्याचं अधिग्रहण जे असेल त्याच्याविषयी जे काही आक्षेप असतील ते योग्य मार्गाने आपण लोकांपुढे नेऊ शकतो. पण असे प्रकल्प जर आले तर आपल्याकडे काहीतरी होऊ शकतं आणि याच्यापेक्षाही चांगला विकास. 42 वर्ष ही फार मोठा कालावधी झाला. 42 वर्षात अपेक्षित विकास साधला गेला नाही, याचं जे अपयश आहे ते सर्व लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचं आहे. सर्वसामान्य जनतेकडे आपण जे न्यायला पाहिजे ते कदाचित आपण पोचवू शकत नसू. त्याच्यामुळे त्याचा अपयशाचे भागीदार आम्ही सुद्धा सगळेजण आहोत असं मला वाटतंय. निश्चित अमितजी, खरं तर कोकणशाही म्हणून आम्ही सुद्धा अगदी सुरुवातीपासून एक भूमिका मांडत आलो की आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना दरवेळी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं म्हणजे लोकशाही नाही आहे. तर आम्ही कोकणवासी म्हणून, आम्ही सिंधुदुर्ग जिल्हावासी म्हणून येणारा जर आमच्याकडे एखादा प्रकल्प असेल त्या प्रकल्पाला आमची सत्सद वेगबुद्धी जागृत ठेवून आम्ही खरंच समर्थन देऊ शकतो का किंवा त्या प्रकल्पाला विरोध करतोय याचा सुद्धा कुठेतरी विचार केला गेला पाहिजे. हे सुद्धा तितकंच सत्य आहे. या चर्चेच्या पुढे जात असताना इर्षदभाईंकडे जातो. इर्षदभाई, अगदी थोडक्यात 2 मिनिटात आपण खरंच नमूद करा, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मागील 42 वर्षात खरंच विकास झाला आहे का? आताच माजी आमदार सन्माननीय राजन तेलींनी सांगितलं
की 42 वर्षामध्ये जो काही विकास झाला आहे तो काय मानण्यासारखा नाही आहे. अमित भाई पण बोलले. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की विकास म्हणजे काय याची व्याख्या आधी आपण समजून घेतली पाहिजे. एखादा प्रकल्प आला म्हणजे विकास झाला का? एखादा हायवे झाला म्हणजे विकास झाला का? रेल्वे आली म्हणजे विकास झाला का? तर विकास म्हणजे काय हे आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. पहिली. दुसरी गोष्ट काय, जिल्ह्यामधलं राजकीय वातावरण जे आहे ते निकोप असणं गरजेचं आहे. पूर्वी आम्ही जेव्हा यूथ काँग्रेसमध्ये वगैरे काम करत होतो त्यावेळी जिल्ह्याची जी परिस्थिती होती ती आज नाही आहे. त्यावेळेला मुद्द्यावर बोललं जायचं. आज मुद्द्यावरून गुद्द्यावर आलेला आहे. आज ज्या वेळेला एखादा विचार आम्ही मांडतो तो विचार व्यक्तिविरोधी नसतो, वैचारिक फक्त विचार असतो. पण त्या विचारावर वैयक्तिक विरोध मानून मग वैयक्तिक शत्रुत्व समजलं जातं. ते समजलं जाऊ नये. ते जोपर्यंत निकोप राजकारणी लोक आपण करणार नाही तोपर्यंत ह्या विकासाची दिशाच ठरणार नाही. हा महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर कसं आहे माहिती आहे, आपले जे राजकीय कार्यकर्ते आहेत, नेते असू दे किंवा कार्यकर्ते असू दे, यांना प्रशिक्षणाची गरज आहे. देशाची जी राज्यघटना आहे ही राज्यघटना प्रत्येक कार्यकर्त्याने राजकारणामध्ये काम करणाऱ्याने समजून घेतली पाहिजे. म्हणजे त्यावेळेला कळेल की हा देशाचं स्वातंत्र्य मिळवून जो उद्देश होता, हे स्वातंत्र्य लोकांसाठी रालविलेले राज्य ते आज आहे का, हा प्रश्न आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विषय आहे. इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे. आता काही गोष्टी आहेत याच्यामध्ये 42 वर्षामध्ये म्हणावा तसा विकास झाला नाही. काही कल्पना आहेत आम्हीसुद्धा सरकारकडे मांडण्याचा प्रयत्न करतो. मी आज 2 योजना ज्या मी सरकारला दिलेल्या आहेत या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, मला इथे बसलेले माझ्यापेक्षा ज्येष्ठ लोक इथे बसलेले आहेत, त्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून याच्यासाठी शासनाकडे प्रयत्न करूया. काही धोरणात्मक निर्णय आहेत. पहिला असा प्रस्ताव मी शासनाला दिलेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 1990च्या नंतर फलोत्पादनाची योजना आली आपल्या जिल्ह्यामध्ये आणि त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं. त्यामध्ये 100% अनुदानावर या जिल्ह्यामध्ये आंब्याच्या काजूच्या बागा फुलल्या. मोठ्या प्रमाणामध्ये आंब्याचं उत्पादन व्हायला लागलं, काजूचं उत्पादन व्हायला लागलं आणि त्याच्यामधून मनी ऑर्डरचा जिल्हा म्हणून ओळख जी होती ती ओळख पुसली गेली. हे कोणी नाकारू शकणार नाही. त्यामुळे अशा दूरदृष्टीचे प्रकल्प राबवले गेले पाहिजे. दूरदृष्टीने काही गोष्टी राबवल्या गेल्या पाहिजेत. कारण आपल्या जिल्ह्याची ओळख पूर्वी मनी ऑर्डरचा जिल्हा म्हणूनच होती. आज कोणी आपल्या जिल्ह्याला मनी ऑर्डरचा जिल्हा म्हणणार नाही. हे त्या फलोत्पादनाच्या 100% अनुदानामधून जे आहे. आता तो आपण म्हणाल की फलोत्पादन ज्यांच्या जमिनी आहेत, ज्यांनी आंबा काजू केलं तेवढ्यापुरतं ते मर्यादित राहत नाही. इथे सुरेश भोवलेकर बसलेले आहेत, काजू उद्योजक. आता काजू जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये होतो, ज्यावेळेला त्याचं लागवड सुरू झाली, त्या लागवडीसाठी खड्डे खणण्यापासून रोजगार निर्मिती झाली. त्याच्यानंतर त्याची वाहतूक असेल, आंब्याची लागवड असेल, त्याची वाहतूक असेल, अशा वेगवेगळ्या पूरक उद्योग इथे झाले आणि त्याच्यातून या जिल्ह्याचा आर्थिक विकास थोड्या प्रमाणामध्ये झाला. आता मी जी शासनाला योजना दिली, काजूचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. काजू बोंडापासून जे गोव्यामध्ये काजू फेणी बनवली जाते, पण काजू हा गोव्यापेक्षा महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त होतो आणि हा काजू बोंडू जो आहे तो आमच्याकडे फुकट जातो. पण हा काजू बोंडू करण्यासाठी एखाद्या मोठ्या उद्योजकाला बोलवा आणि मोठी फॅक्टरी लावा आणि काजू फेणी तयार करा असं मी सुचवलेलं नाही. मी अशा पद्धतीने सुचवलं आहे की महिलांचे बचत गट जे जिल्ह्यामध्ये आहेत, ज्या भागामध्ये बोंडूचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होतं, त्या जिल्ह्यातल्या महिला बचत गटांमार्फत जे गोव्यामध्ये पारंपरिक पद्धतीने त्याच्यावर प्रक्रिया करून हुराक म्हणून जे पेय बनवलं जातं, म्हणजे काजू फेणी निर्माण होण्याच्या पूर्वीचं जे आहे अर्ध प्रोडक्ट ते हुराक त्या बचत गटांमार्फत तयार करून घेतलं जावं. क्लस्टर बनवले जावेत आणि ते हुराक एकत्र करून त्याचा शासनामार्फत एखादा मोठा उद्योग करून काजू फेणीमध्ये त्याचं रूपांतर करून सिंधुदुर्गचा ब्रँड म्हणून तो मार्केटमध्ये आणावा. ह्याच्यामध्ये जिल्ह्याचा आर्थिक विकास होईलच. आणि याच्यामध्ये महिला बचत गट का सांगितले मी की महिला बचत गटामध्ये कारण ते हुराकसुद्धा पिण्यासारखं असतं, त्यामुळे ते महिलांच्या हातात असेल तर त्याचा दुरुपयोग होणार नाही अशी माझी त्याच्या मागची भावना आहे. तर
महिलांचा, आणि त्याच्यासाठी तुम्ही नियम अटी अगदी कडक करा. एखादा बचत गट, त्याला विक्रीची परवानगी नसणार आहे, त्याने बनवलेला सगळा माल तो क्लस्टरच्या माध्यमातून त्या मोठ्या ह्याच्याकडे जाईल, मोठी जी हे असेल तिथे, आणि तिथे त्याच्यावर प्रक्रिया करून काजू फेणी तयार केली जाईल. तर एखाद्या बचत गटाने काही गैरव्यवहार केले त्याचं कायमस्वरूपी लायसन रद्द करा. तर अशा महिला बचत गटांना म्हणजे ह्याच्यातून महिलांचं सक्षमीकरण सुद्धा होऊ शकतं. दुसरा एक मी प्रस्ताव शासनाला दिलेला आहे, तो आहे पर्यटनाचा आहे. तो घराघरात पर्यटन अशा प्रकारचं होतं. ज्याला घरात पर्यटनाची सुविधा करायची असेल तर सेल्फ कंटेंट रूम 2-4 असतील ते त्यांनी काढावेत, आणि ते सेल्फ कंटेंट रूम काढण्यासाठी आर्थिक गरज लागेल तर शासनाने कमी व्याजदराने त्याला कर्ज पुरवठा करावा बँकांमार्फत. बँकांना जो मधला फरक असेल व्याजाचा तो शासनाने द्यावा, म्हणजे थोडक्यात सबसिडी द्यावी, आणि असे सेल्फ कंटेंट रूम उभे करावेत. हे 2 योजना मी शासनाला दिलेल्या आहेत. त्याच्यासाठी इथे माजी आमदार जी आहेत, राजन तेली साहेब आहेत, बाकीचे सुद्धा सतीश सावंत साहेब आहेत. तर यांना मी विनंती करतो की या 2 योजना आपल्याला जर योग्य वाटत असतील तर याचा पाठपुरावा आपण करू. इर्शादजी, तुम्ही दोन्ही या मांडलेल्या योजना, शासन दरबारी पोहोचवलेल्या या योजनांचे प्रस्ताव, याबाबतचं नेमकं इथून पुढील काळात काय केलं जाणार आहे हे सत्ताधाऱ्यांकडनं याच मंचावरती आपण उत्तर घेऊया, एवढा विश्वास मी तुम्हाला या मंचाच्या निमित्तानं देतो. त्यानंतर अगदी थोडक्यात मत व्यक्त करावं असं मी सतीश सावंत साहेबांना सांगेल. सावंत साहेब, खरं तर आपण मागील कित्येक वर्ष ग्राउंड लेवलवरती काम करताय. खरंच म्हणजे शेती ह्या विषयामध्ये, काजू उद्योग असेल किंवा इतर ह्या विषयांमध्ये आपण अगदी ग्राउंड लेवलला जाऊन काम करताय. खरंच सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपल्याला अपेक्षित असलेला विकास जिल्हावासीय म्हणून खरंच झालेलं चित्र पाहायला मिळतंय का? नमस्कार. कोकणशाहीच्या आजच्या उपक्रमाचं मी स्वागत करतो आहे. हे स्वागत करत असतेवेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 42 वर्षामध्ये विकास झाला की झाला नाही, पण निश्चित सांगतो काही बदल जे आहेत, अंशतः आपण जो विकास आहे हा काही गोष्टीमध्ये आपल्याला मान्य करावा लागेल. पण आपल्याला पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्रामधले जे काही जिल्हे जे आहेत त्या पद्धतीने आपण ज्यावेळी तुलना करतो आहे, काही वेळा आपण दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत इतर जिल्ह्यांशी तुलना करतो, दरडोई उत्पन्न वाढलं असं आपण म्हणतो आहे. पण शेवटी इथल्या जिल्ह्यातले बेरोजगार आज मुंबईशिवाय त्यांना पर्याय राहिलेला नाही आहे. मग विकास जर या ठिकाणी खरं होण्यामध्ये जर अडचण असेल तर मला वाटतं ह्या जिल्ह्याचं असलेलं राजकीय मतभेद जे आहेत हे ह्या ठिकाणी मतभेद दूर होऊन ह्या राजकीय ऐक्य होऊन एक मॉडेल विकासाचं ह्या असलेलं एकत्रित आलं पाहिजे. पर्यटनाच्या बाबतीत आपण विचार करतो, आपण अगदी देवबाग असेल, तारकर्ली असेल, सिंधुदुर्ग किल्ला असेल, 5 लाख लोक आले, पण म्हणजे गेल्या वर्षी असतील 5 लाख असतील तर पुढच्या वर्षी ते 8 लाखापर्यंत जात नाहीत. मग आपण ज्या सुविधा आहेत, आपण म्हणतो की पर्यटनामध्ये आपण 100 कोटी 150 कोटी रुपये हल्ले एवढे खर्च केले, पण ह्या ठिकाणी पर्यटनमधनं एखाद्या गावातला मंदिराकडे जाणारा 40 लाखाचा पण रस्ता होतो आहे, आणि आपण म्हणतो की पर्यटनामध्ये आपण एवढे खर्च केलेत. पण ह्या जिल्ह्यातली जी काही पर्यटन स्थळं जी काही या ठिकाणी निश्चित झालेली आहे, ह्या पर्यटन स्थळामध्ये ज्या ज्या सुविधा आपल्याला द्याव्या लागतील, आज देवबाग तारकर्लीला आलेला पर्यटक त्या ठिकाणी 1 तास 1.5 तास त्याला त्या असलेल्या तारकर्लीपर्यंत किंवा देवबागपर्यंत जायला त्याला विलंब होतो आहे. मग त्या रस्त्याचा प्रश्न जर सोडायचा असेल तर मला वाटतं राजकीय त्याच्यामध्ये मतभेद होतात की एखादा पक्ष ज्यावेळी करायला जाणार त्यावेळी मग कुठेतरी त्याला विरोधही होता कामा नये. शेवटी ह्या गोष्टीला राजकीय मॉडेलसुद्धा कारणीभूत आहेत. आज बरेचसे या ठिकाणी आहे, मला वाटतं उद्योगधंदे आपण म्हणतो आहे की या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून प्रदूषणकारी प्रकल्प आपल्या जिल्ह्यात येता कामा नये, त्याला निश्चित आमची मान्यता असण्याची गरज आहे. पण ह्या जिल्ह्यामध्ये आंबा असेल, काजू असेल, त्यानंतर वेगवेगळे व्यवसाय जे आहेत, या ठिकाणी एका बाजूला आपण सह्याद्री आणि एका बाजूला समुद्र, म्हणजे दोन्हीचा ह्या ठिकाणी जर सहयोग साधायचा प्रयत्न केला तर मला वाटतं ह्या जिल्ह्यामध्ये चांगला रोजगार आपल्याला होऊ शकतो. म्हणजे आंबा काजू 2च नाही, रतांबा आहे, जांभूळ आहे. आज जर आपण विचार केला द्राक्षाचा, त्या ठिकाणी जो पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी मेहनत घेतो आहे, द्राक्षाला रेट त्याला 30 रुपये 40 रुपये 50 रुपये मिळतात.
पण आज जांभूळ मला वाटतं आपण कोणतंही खत घालत नाही आहे, म्हणजे त्याचं जर आपण हे केलं तर सेंद्रिय आहे. मला वाटतं खतही घालत नाही, जे काय निसर्गाच्या कृपेवरती जांभूळ होतो आहे. आज मला वाटतं पहिल्या सीझनला 150-200 रुपये, आता कुठे 100 रुपये आहे. पण आज मला वाटतं ही जांभळाची जी वृक्षतोड होत आहे आपण कुठेही ती थांबवत नाही. भविष्यात ही जांभूळ नष्ट होईल. पण ह्या ठिकाणी जांभळाची लागवड किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आहे, जसं आज वेंगुर्ल्यामध्ये सुरंगीच्या बाबतीत या ठिकाणी काही प्रगती झाली, काजूच्या बाबतीत असेल, आंब्याच्या बाबतीत असेल, जे शेखनी सांगितलं की आज जी आपण उद्योगधंदे येत नसतील मग काजूचं प्लांटेशन वाढेल, आंब्याचं प्लांटेशन वाढेल. आपण सर्व राजकीय पक्ष लोक मिळतो की काजूला हमीभाव मिळाला पाहिजे, बोलतो आहे आपण, पण आपल्यामध्ये त्या पद्धतीने एक शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून असेल, म्हणजे शेतकरी नुसता जगून चालणार नाही, कारण त्याच्यामध्ये प्रोसेसिंग करणारे लोकसुद्धा त्यांनासुद्धा त्या पद्धतीने सुविधा मिळाल्या. आणि आज काजू शेतकऱ्यांच्या बाबतीत जो विषय आहे, आज गोवा सरकारने, पक्ष कोणताही विषय नाही आहे, पण त्यांनी जो निर्णय घेतला 150 रुपये त्यांना हमीभाव मिळतो आहे. हा हमीभाव ज्यावेळी त्यांना मिळणार त्याचवेळी काजूला आपल्याला जर इथे हमीभाव मिळायचा असेल तर ह्या ठिकाणी GI मानांकनासाठी जिल्हा बँकेमध्ये असतेवेळी आम्ही ती चळवळ चालू केली. शासनाने त्याला जर पाठबळ दिला, आपण सर्व राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन, की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक 7-12 ज्याच्यावर काजू लागवड आहे तो 7-12 GI झाला पाहिजे. म्हणजे ह्या ठिकाणी GIची प्रोसेसिंग युनिट त्याला शासनाने जर चांगल्या पद्धतीने GSTमध्ये सूट असेल, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू असेल त्याचं GI मानांकनाचं प्रोसेसिंग युनिट, त्याला त्या ठिकाणी GST असणार नाही, वेगवेगळ्या सुविधा जर दिल्या तर आपण जे म्हणतो आहे की आफ्रिका ब्राझीलवरनं जो काजू येतो आहे तो शेवटी निश्चित एकदम स्वस्त दरामध्ये येतो आहे. आणि मग ही भेसळ रोखायची जी असेल ती भेसळ आपल्याला कायदेशीरदृष्ट्या रोखावी लागेल. आणि आपल्या जे चवीप्रमाणे काजूला रेट का 150 रुपये 160 रुपये आपल्या काजूला द्यावं ह्याचंसुद्धा विद्यापीठ शासन ज्याचं एकमत झालं तर मला वाटतं हमीभावसुद्धा द्यायला आपल्याला शक्य होणार आहे. हापूस आंब्याच्या बाबतीत तेच आहे. आज हापूस आंब्यामध्ये आपण जे म्हणतो आहे की आज ह्या ठिकाणी असलेली पेस्टिसाईड फवारणी जी आहेत शेतकऱ्यांची स्पर्धा लागलेली आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळी आंबा बागायतदारांशी बोलतो त्यावेळी आंबा किती लागला ह्याबद्दल चर्चा नाही, मी फवारणी किती केली, मी 14 केल्या, 15 केल्या, 16 केल्या. आणि आंबा ज्यावेळी तो मार्केटमध्ये जातो आहे त्यावेळी आंब्याची परिस्थिती काय असते, ज्यावेळी गेल्या वर्षी ज्याने आपल्याकडनं ज्या ग्राहकाने आंबा घेतला तो मला वाटतं ह्या वर्षी आंबा घेईल की नाही ही शंका आपल्याला निर्माण होते. मग त्या बाबतीतसुद्धा सेंद्रिय आंबा आज पडीक क्षेत्र कमी होऊन आज लागवडीला चांगल्या पद्धतीने काजूसाठीची चांगली आपण म्हणतो आहे काजू बोर्ड, आंबा बोर्ड आपण वाचतो, पण त्यासाठी किती कोटी आणि त्याची अंमलबजावणी. देवगडमध्ये जर कातळ असेल, कातळावरती आंबा चांगला होतो आहे तर त्याला एक खड्डा तो मारणं आणि बुजवणं याला 5,000 रुपये खर्च येतो आहे. MREGSमध्ये 300 किंवा 400 रुपये देऊन कातळावरती आंब्याची लागवड वाढणार नाही आहे. त्यासोबत रतांबा आजसुद्धा आपण दुर्लक्षित होतो आहे. आज विद्यापीठाने रतांब्याची जी काय जात काढलेली आहे तीसुद्धा जी काय विकसित केलेली मला वाटतं मे महिन्याशिवाय परिपक्व होत नाही आहे. मग त्यासाठी सुद्धा वेगळं संशोधन होऊन मार्च एप्रिलपर्यंत, कारण आता जो काय अवकाळी पाऊस येतो आहे त्याचाही आपल्याला विचार करावा लागेल. आणि अशी बरीचशा म्हणजे जांभूळ, रतांबा असेल, आंबा असेल, कोकम असेल. आज जर आपण विचार केला जसं शेखनी सांगितलं की गोव्यामध्ये काजूच्या बोंडाला वेगळ्या पद्धतीने न्याय. मी एक उदाहरण दोडामार्गमधलं चांगलं एका काजू उत्पादक शेतकऱ्याचं सांगेल, मावळणकर म्हणून आहेत. म्हणजे त्यांचं असलेलं काजूचं पीक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि मध्ये रस्त्याच्या पलीकडे गोवा लागतो आहे. म्हणजे त्यांचं त्या ठिकाणी काजू सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्पादन होतं आहे, पण ती 20 फुटाच्या पुढे ती बोंड नेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी गोव्यामध्ये चांगले पैसे मिळतात. तिथे आता ईशा शेखनी सांगितलं तिथे कसलं लायसन लागत नाही, हुराक असेल, काजू पेनी असेल, म्हणजे त्या हद्दीचा सुद्धा होतो. मग आपण ह्या ठिकाणी म्हणतो आहे की काजू फेनीचं काय होईल, आपण ही चर्चा करतो. विद्यापीठाकडे आज ही मॉडेल तयार आहे, पण आज आपण नेहमी ऐकतो की काजूपासून इथेनॉल बनेल का, हे होईल का, ते होईल का. म्हणजे आपल्यामध्ये जी चर्चा जी जास्त होते, म्हणजे आपल्या म्हणतो ना गजाली जास्त, तशा गप्पा गोष्टी जास्त होतात, पण नेमकं आपण विकासापर्यंत निश्चित आपण पोचत नाही. आणि राजकीय माझं म्हणणं असं आहे की कोणी असू दे, आमदार, खासदार, जिल्हा परिषद, कोणी राजकीय पक्षाचे, ह्या जिल्ह्याचं एक मॉडेल जर तयार झालं बाबा ह्या, कारण काय होतं पालकमंत्री बदलले की धोरण बदलतं, ही धोरणं बदलत जातात आणि हीच खऱ्या अर्थाने विकासाला मारक होतात. कारण आज बघा 99मध्ये मी सांगतो की आपण सिंचन क्षमता
जिथे पाऊस नाही आहे, म्हणजे आपल्याकडे 150 इंच पाऊस पडतो, सिंचन क्षमता आज 17% पुढे गेलेली नाही आहे. आपण म्हणतो आज नरडव्या धरणाचा जर विचार केला, म्हणजे मला आजही मी त्या भूमिपूजनाचा साक्षीदार आहे की जवळजवळ 89 कोटीचं धरण आज 1400 कोटीवर गेलं आहे. पण मी आज अगदी निश्चितपणे सांगेन की त्या धरणाचा उपयोग 14 बंधाऱ्यामध्ये पाणी साठवण्याच्या पलीकडे होणार नाही आहे. पण ते धरण आज 1500 कोटी नाही 2000 कोटी जरी झालं तरी मला वाटतं तिथे राजकीयच अशी मानसिकता झालेली नाही आहे. प्रश्न वाढत जात आहेत, धरणाचं काम पूर्ण होत नाही. मग मला वाटतं आपल्याला मॉडेल काय लागेल तर जिथे शेतजमीन जाणार नाही, शेतघरं जाणार नाही, छोटी धरणं, मग 25 कोटी 40 कोटी 50 कोटीची धरणं. आणि आपल्या जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या नद्या 12ही महिने जिवंत झाल्या तर मला वाटतं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटेल, काजूला पाणी मिळेल, आंब्याला मिळेल, उसालासुद्धा आपल्याजवळ पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, आज मला वाटतं 2007मध्ये 7000 टन ऊस होता, काही कालावधीमध्ये तो 1,00,000 टनापर्यंत गेला, आता पुन्हा तो 50, 55, 60,000 टनापर्यंत आला. तोडण्याची भूमिका असेल. ऊस कारखाना म्हणजे बघा, आपण ऊस कारखान्याच्या बाबतीतसुद्धा आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. म्हणजे एखादा कोण राजकीय तिथे काढत असेल कारखाना तर त्याला आम्ही कोणी सपोर्ट त्या ठिकाणी त्यावेळी केला नाही. म्हणजे एक कारखाना झाला असता तर मला वाटतं 800,000 रोजगार वाढले असते. कारखान्याचं या ठिकाणी असलेलं 3.5-4 लाख टनाचं उत्पादन ह्या जिल्ह्यामध्ये झालं असतं. म्हणजे तीसुद्धा आपण ठीक आहे अमुकाचा होईल, जे आपण म्हणालो की राजकीय कोणाला त्याचा फायदा होईल. राजकीय म्हणजे आपण मताच्या रूपाने जर ह्या ठिकाणी थांबलो, मग मताचा फायदा कोणालाही होऊ दे, तो व्यवसाय किंवा तो उद्योगधंदा जर या जिल्ह्यात उभा राहिला तर मला वाटतं निश्चित इथलं जे काय आहे दरडोई उत्पन्न असेल किंवा ऊस शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा पश्चिम महाराष्ट्र आणि ऊस जर वाढला तर मला वाटतं दुधाचा सुद्धा, म्हणजे दूध आज सुद्धा जो आहे शेळीमेंढी असेल, दुधाचं सुद्धा आज जर पश्चिम कोल्हापूर जिल्ह्याचा एकट्या गोकुळ दूध संघाचा जर विचार केला तर मला वाटतं 15 लाख लिटर दिवसाचं त्या ठिकाणी कलेक्शन आहे. आणि मला वाटतं एकमेव असेल की दर 10-10 दिवसांनी ते पेमेंट मिळतं. मग त्याला आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये कारणीभूत आहोत. नाही मग ह्या डेअरीचं मग गोकुळ नको, गोकुळ त्रास देते, दुसरी आणूया. मग आपण प्रतिभा आणली, जवळजवळ 2,78,00,000 रुपये गेले त्याच्यामध्ये, बुडाले. मग हे जर समजा राजन तेलींनी बुडवले असते, सतीश सावंतनी बुडवले असते तर आमच्या घरावरती मोर्चा आले असते. चॅनलवालेसुद्धा आमच्या विरुद्ध बोलले असते, पण चॅनलवालेसुद्धा बोलू शकत नाही विषय माहीत असूनसुद्धा. पण आज जवळजवळ सांगतो 400-500 शेतकऱ्यांचं 2,78,00,000 रुपये बुडालेले आहेत. आणि म्हणजे ती मानसिकता, जे दूध 30,000 लिटरवर गेलं पुन्हा ते 15,000 लिटरवर आलो आहे. म्हणून आज या ठिकाणी सहकारी तत्वावरती सुद्धा काही विषय व्हायला पाहिजे. आपण फक्त निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्या सहकारी संस्थांचा फायदा कसा होईल, कोण होईल हा पाहतो आहे. आणि म्हणून ह्यामध्ये राजकीय, मला वाटतं चॅनलने जो कार्यक्रम कोकणशाहीने ठेवला आहे ह्यामध्ये एक धोरण, मग ह्याच्यामध्ये मला वाटतं प्रिंट मीडिया असेल, चॅनल असेल, एक धोरण निश्चित झालं पाहिजे येणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं 2030पर्यंत हे धोरण. मग बांबू असेल, आज आमचे वडावडेकर आहेत, मला वाटतं आज बांबूला मी सांगू शकतो हा अनुभव घेतलेला आहे. म्हणजे मग कुठच्याही विषयात असेल, पुस्तकीपेक्षाही अनुभव माझ्याजवळ त्यातले आहेत की बांबूमधनं पैसे मिळू शकतील की नाही. मी 100% सांगेन की बांबूमध्ये पैसे मिळत आहेत, काजूमध्ये मिळत आहेत, ऊसामध्ये पैसे मिळू शकत आहेत, दुधामध्ये पैसे मिळू शकत आहेत. आणि जर त्या दुधापासून आपण जर गाई म्हशीपासून सेंद्रिय शेतीकडे आपण जर वळलो, कारण काही ठिकाणी सांगतात सेंद्रिय शेती, पण गाई म्हैस त्या ठिकाणी नसतीलच, तर मला वाटतं सेंद्रियसुद्धा त्या ठिकाणी वापर व्हायला पाहिजे. म्हणून 2030चं व्हिजन ह्याच्यावरती आज तुम्ही आज हा परिसंवाद घेत असतेवेळी कुठेतरी यातनं एक मॉडेल ह्या चॅनलने हे केलं पाहिजे, सिद्ध केलं पाहिजे. आणि ते मॉडेल राजकीय पक्षांच्या समोर आलं पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी झाली तर 2030चं व्हिजन निश्चित या ठिकाणी सक्सेस होईल असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून सर्व आपण राजकीय पक्षाच्या लोकांनी, मग कोणतेही मतभेद असू दे, कोणी त्यातनं आमदार होऊ दे, कोणी खासदार होऊ दे, कोणालाही फायदा होऊ दे, कोणालाही त्याचा मग तोटा होऊ दे, त्यातनं निश्चितच ह्या जिल्ह्याचा विकास होईल. आणि मनापासून जर आम्हाला राजकीय लोकांना वाटत असेल की सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांचा विकास झाला पाहिजे तर त्याच्यामध्ये राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण विकासाच्या दृष्टिकोनातून सकारात्मक पाऊल टाकलं पाहिजे. आणि ते टाकण्यासाठी या कोकणशाही चॅनलने पुढाकार घ्यावा मी त्यांना विनंती करतो आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. निश्चितच धन्यवाद सावंतसाहेब. खरं तर आपण सविस्तर संवाद जो आहे तो ह्या व्हिजन सिंधुदुर्ग 2030च्या माध्यमातून मांडला आहे. पण सावंतसाहेब, मी आग्रे साहेबांकडे येणार आहे
तत्पूर्वी ना खरंच मला एक माझं मत मांडावं असं वाटतं, जे एक पत्रकार म्हणून गेली कित्येक वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सक्रियपणे आम्ही काम करतो आहे. खरं तर ना तेली साहेब आणि सावंत साहेब, पूर्वी आपण एकत्र होता, आता वेगवेगळ्या, तो राजकीय भाग असेल, परंतु राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर राणेंनी एखादा प्रकल्प आणायचा आणि त्याला शिवसेनेनं विरोध करायचा, शिवसेनेनं एखादा प्रकल्प आणला तर इकडनं विरोध होतो. ह्या सगळ्या राजकारणामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कुठंतरी विकास खोळंबलाय, रखडलाय, अशा पद्धतीची भावना सर्वसामान्य जिल्हावासियांकडनं देखील व्यक्त केली जाते. हे राजकारण जे आहे ना, हे राजकारण कुठंतरी थांबलं पाहिजे. व्यक्तिकेंद्रित जे राजकारण आहे, जे मगाशी इर्शादभाई बोललेत, हे व्यक्तिकेंद्रित राजकारण कुठंतरी थांबलं पाहिजे. ही प्रामाणिक अपेक्षा मात्र या विजन सिंधुदुर्ग 2030च्या निमित्तानं मी व्यक्त करेल. आणि पुन्हा एकदा संजय आगरे यांच्याकडे जाईल. आगरे साहेब, अगदी थोडक्यामध्ये, कारण की निमंत्रित मान्यवर देखील आपण बोलावलेत आणि आपल्याला त्या त्या क्षेत्रातील ज्या समस्या आहेत, ह्या समस्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत आणि त्या समस्यांवरती तुमची नेमकी सर्वांची भूमिका काय असणार आहे हे सुद्धा आम्हा सर्वांना जाणून घ्यायचं आहे. सावंतसाहेब बोलल्याप्रमाणे एक आराखडा या परिषदेच्या माध्यमातून, या विजन सिंधुदुर्ग 2030च्या माध्यमातून, कोकणशाहीच्या माध्यमातून तयार व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. अगदी थोडक्यात आपण व्यक्त व्हा. काय सांगाल सर, खरंच आपल्या नजरेतनं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास झालाय का? खरोखरच कोकणशाही लोक चॅनलने हा कौतुकास्पद उपक्रम घेतला आहे. तर मागासपासून सगळ्या वक्त्यांनी प्रत्येक गोष्टी छोट्या मोठ्या सगळ्याच सांगितल्या, म्हणजे मला सांगायला त्यांनी शिल्लकच ठेवलेलं नाही. त्यामुळे त्या गोष्टीवर न बोलता मी असंच म्हणेन की ही जी त्यांनी आता आम्हाला फक्त जिल्हा प्रमुखांना त्यांनी बोलवलं, तसंच पुढच्या वेळी म्हणजे आराखडा काय बनवायचा आहे. आता हे म्हणाले पण सगळ्यांची ही एकच खंत आणि एकच चुकीचं असं आपल्याला वाटतं की बा एखादी गोष्ट राणेसाहेबांनी आणली की शिवसेनेने विरोध करायचा, शिवसेनेने आणलं की राणेसाहेबांनी विरोध करायचा, असं त्यांचं जे म्हणणं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जे आपले आत्ता जे स्थानिक पुढारी असतील, जे लोकप्रतिनिधी असतील, त्यांची एक तुम्ही कमिटी करा. म्हणजे तुम्ही आता पुढाकार जिल्ह्याच्या दृष्टीने घेतलात तर त्याचा 30पर्यंत त्याचा काहीतरी रिझल्ट लागून देत आणि लोकांना दिसू देत, असं मला तरी वाटतं. कारण काय होतं की आपण हे आता बोलणार आणि 8 दिवसानंतर ह्याच्या पाठपुरावा काही होणार नाही. आणि म्हणजे तुम्ही, माझं म्हणणं आहे की हे जिल्ह्यात कुठेतरी एक असं ऑफिस करा ह्या संदर्भात की ठराविक त्याच्यात निमंत्रित घ्या. आज शिवसेनेचे असतील त्याचे 10 लोक घ्या, काँग्रेसचे 10 घ्या, भाजपचे घ्या आणि त्याची एक कमिटी बनवा. म्हणजे आपण ह्या ज्या सगळ्या प्रकल्प म्हणतोय ते त्याला कोण विरोध करतोय आणि त्याच्यात नुसते आपल्या पक्षाचेच न घेता त्यात सन्माननीय पत्रकार असतील, त्यातील विद्यमान आपले म्हणजे प्रत्येक गोष्टीचे जे त्यातलं त्यांना नॉलेज आहे, ज्यांना माहिती आहे, त्यांच्याशी चर्चा करून हा प्रकल्प आणल्यानंतर काय त्याचा फायदा होईल आणि काय त्याचा तोटा होईल, म्हणजे आपल्याला त्याच वेळी समजेल की बा ह्या आपल्या आणल्यामुळे त्याचा जिल्ह्याला त्याचा फायदा आहे की तोटा आहे. मग तिथेच होईल. नाही तर काय होतं की आपण त्या पेपरमधून त्याचं दुसऱ्याशी उत्तर दिलेलं असतं की समजा आज राजन तेलीने एखादी गोष्ट दिली की दुसऱ्या दिवशी आमचे सतीश सावंत त्याच्यावर उत्तर देणार की हे योजना कशी चुकीची आहे. तर माझं असं म्हणणं की आपण जसं घरात ज्यावेळी एखादं भांडणं करतो आणि घरातलं भांडण घरात ठेवतो, तसं सगळ्यांचीच एक इच्छा आहे की बा जिल्हा आपला कुठेतरी सिंधुदुर्गाचा जिल्हा महाराष्ट्रात विकसित झाला पाहिजे. आपला मागच्या वेळी संग्राम प्रभुगावकर असताना आपल्याला स्वच्छ सिंधुदुर्ग म्हणून आपल्याला पंतप्रधानांकडून पुरस्कार मिळाला. असे प्रत्येक पुरस्कार आपल्या जिल्ह्याला मिळू देत. आणि ही प्रत्येकाची इच्छा आहे आणि वरती बसलेल्या आणि खाली बसलेल्या किंवा सर्वसामान्य लोकांची पण हीच इच्छा आहे की प्रत्येकाला रोजगार पाहिजे आहे. आपण प्रत्येक वेळी म्हणतो, सावंतसाहेब जिल्हा बँकेचे अध्यक्ष असताना प्रत्येक वेळी ते मला सांगायचे की कुक्कुटपालन करूया, शेळीपालन करूया, काजू उद्योग करूया. पण लोकांची पण मानसिकता पाहिजे. कारण काय होतं की प्रॅक्टिकली आपण केलं, ह्यांच्या नादाला लागून मी गाय घेतली, कोंबडी बाळगली, पण त्याचा उपयोग काय नाही. 12,000 रुपये त्याला, म्हणजे मी जे जोडपं ठेवलं आहे त्या 12,000 रुपये खर्च येतो आणि त्या गाईचं दूध येतं किती आणि कोंबड्यांचं ते जरी केलं तरी 12,000 उत्पन्न त्याच्यात, म्हणजे त्या कामगाराचा पण त्याचा पगार भागत नाही. मग त्याच्यासाठी नियोजन काय करता येईल हे पण आपण त्याच्यासाठी आता गोकुळ खरोखर म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याकडे इकडे लोकांना दुधाचा दर मिळत नाही, मग एक गाय घेऊन उपयोग होणार नाही. तर त्याच्यासाठी चांगल्या गायी घेतल्या पाहिजे, चांगल्या म्हशी घेतल्या पाहिजेत. असं जे मार्केटिंग केलं पाहिजे आणि त्याचं नॉलेज पाहिजे ते आपण सन्माननीय पुढारी आणि लोकप्रतिनिधी आणि त्याच्यातले माहितगार एक्सपर्ट असतील तर त्यांनी केलं पाहिजे. खरोखर बांबूचं आता जर आपण म्हटलं ना तर बांबूला खरोखर आमच्या वाघेरीतले राणे आहेत, त्यांनी ते कुडाळ MIDC तर त्याने
एक प्रकल्प घात आहे, ते किलोवर बांबू घेतात. हे काही लोकांना माहितीही नसेल किंवा काही लोकांना ते जनजागृती लोकांपर्यंत झाली पाहिजे. ते 2 रुपये किलोने बांबू किंवा 3.5 रुपये किलोने बांबू घेणार, म्हणजे बांबू आपल्याला तोडून पण द्यायची गरज नाही. त्यांची ती लोक येणार, छोटा ते बांबू मशीनवर करणार आणि ते घेऊन जाणार. म्हणजे असे जे प्रकल्प आहेत ना, ह्या प्रकल्पाबद्दल पण लोकांपर्यंत माहिती त्याची पोचली पाहिजे. आणि प्रत्येकाच्या घरात, म्हणजे मुंबईला लोकांना जाता नाही, प्रत्येक कुटुंबाला इथे कसे पैसे मिळतील, त्याची शेती किती आहे, आता गोकुळ काय करतं, तुमच्याकडे शेती किती आहे, तुम्ही काय करू शकता, हे व्हिजन त्यांच्याकडे आहे. माझं असं म्हणणं, विनय कोरे किंवा हे जे सावकार त्यावेळी त्यांच्याकडे पण असं नियोजन होतं. तसं आम्ही सगळ्यांनी किंवा आमच्या पुढाऱ्यांनी, आमच्या नेत्यांनी हे केलं पाहिजे. तुमच्याकडे शेती किती आहे आणि तुम्ही काय करणार, तुमचा मुलगा काय करतो, त्याचं मार्केटिंग कसं केलं पाहिजे, हे आपण कुठेतरी बसून सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि बाकीचे आता जे तुम्ही मुद्दे सांगाल त्याबद्दल आपण चर्चा करू. पण उगाच आपण आज राजन तेलींनी काहीतरी दिलं म्हणून संजय आगरेंनी दुसऱ्या दिवशी काहीतरी स्टेटमेंट न देता, ह्याच्याबद्दल लोकशाहीनेच खरोखरच आता पुढाकार घ्यावा. मग 2030 पर्यंत जर समजा तुम्हाला त्याचा रिझल्ट पाहिजे असेल तर आता जसं आम्हाला बोलवलात तसं भविष्यात तुम्ही त्याही लोकप्रतिनिधींना बोलवा आणि त्याची सुरुवात चांगली करा. त्याच्यासाठी आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आणि मी तुम्हाला ह्या लोकशाहीच्या चॅनलला शुभेच्छा देतो आणि इथेच कोकणशाहीला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं तर आंग्रे साहेबला सर्वांच्या बोलण्यामध्ये लोकशाही येतं, कारण की कोकणशाही हे लोकशाही मार्गानं सर्व ज्या गोष्टी आहेत हे लोकांपर्यंत पोचवतं. त्यामुळे खरंच मनापासून आपल्यालाही धन्यवाद देईन. खरं तर वेगवेगळे मुद्दे ह्या निमित्तानं या मंचावरती येत आहेत. निमंत्रितांना देखील या ठिकाणी त्यांचे मुद्दे मांडण्याची संधी अर्थात कोकणशाहीच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आपण ज्या सूचना केलात एक प्रसार माध्यम म्हणून, साहेब आम्ही कोकणशाहीच्या माध्यमातून सरपंच परिषद घेतली, उद्योजक मेळावा घेतला, इकडच्या पर्यटनाला कुठंतरी उभारी भेटावी म्हणून शाही सफर नावाचा एक कार्यक्रम देखील आम्ही हाती घेतला. असे वेगवेगळे उपक्रम हाती घेतच कोकणशाही अर्थात एक एक पाऊल पुढे चालत आहे. कारण की आम्ही एक जबाबदार प्रसार माध्यम आहोत, त्यामुळे आपण दिलेल्या सूचनांचं पालन करू. पण एक खरंच ना अपेक्षा साहेब अगदी मालवणी भाषेत तुमच्याकडे खरंच व्यक्त करू इच्छितो सगळ्यांकडे. कारण मी मगाशी बोललो ना, म्हणजे माझ्या डोक्यात आहे ते अगदी सुरुवातीपासून आता बोलतो. तेली साहेब तुमका हे सगळ्यांका बोलवण्यामागचं कारण एकच आहे. मग बऱ्याच जणांचे अरे जिल्हाध्यक्षांका बोलवतंस, कुठलं संवैधानिक पद वगैरे असं नाही. पण मी माझ्या दर्शकांना सांगू इच्छित या जिल्हाध्यक्षांना जे बोलवलं आहे ना, हे सगळे उद्याचे आमदारकीचे उमेदवार असत, त्याच्यामुळे बोलवलेलं असं. त्यामुळे आमची अपेक्षा असतात तुमच्या सर्वांकडनं की इथं जे काय विचारमंथन होईल हे विचारमंथनाचा कुठंतरी पाठपुरावा आपणा सर्वांच्या माध्यमातून होऊन दे ही अपेक्षा व्यक्त करेन. आणि सर्वांनी जे काही अपेक्षा विरोधी पक्षातील मंडळींनी या ठिकाणी व्यक्त केल्यात, अगदी उपरकर साहेबांनी मांडलेले प्रश्न असतील, सावंत साहेबांनी असतील, या ठिकाणी अमितजी असतील, इर्शाद भाई असतील, या सर्वांनी मांडलेल्या प्रश्नाला अर्थात राजन तेली यांनी उत्तर द्यावं, ते सुद्धा अवघ्या 3 मिनिटात, अशी विनंती मात्र तेली साहेबांना मी करेन. त्यानंतर मात्र निमंत्रितांकडे आपण येणार आहोत. धन्यवाद. खरं म्हणजे बरेच प्रश्न आहेत आणि 3 मिनिटात काय उत्तर होईल असं काय मला वाटत नाही. पण काही गोष्टी चुकीच्या राहू दे नको रेकॉर्डवर. म्हणजे आपली चर्चा चालू असताना 42 वर्ष झाली, 42 वर्षाप्रमाणे विकास व्हायला पाहिजे, तर त्याचं उत्तर आपल्या सगळ्यांकडून आलं आहे. सगळ्याचं उत्तर आपल्याकडून आलं आहे. पण तरी पण ज्या गोष्टी झाल्यात, म्हणजे पर्यटनाला ज्याही सुरुवात झाली, आज तारकर्ली, देवबाग, मालवणचं जे पर्यटन आहे याच्यातला म्हणजे उपरकर त्यांना पण माहिती असेल की 90मध्ये जे राणेसाहेब आले आणि तारकर्लीपर्यंतच गाडी थांबायची, पुढे गाडी जायची नाही. एक भेंडीचं झाड होतं, त्यावेळी त्यांनी खिशातले पैसे देऊन ते जे झाड झालं आणि देवबागपर्यंत रस्ता गेला. बऱ्याच लोकांना माहिती नसेल, आमच्या वाळके साहेबांना वगैरे माहिती असेल. पण आजचं तिथलं जे पर्यटन आहे म्हणजे तारकर्ली, देवबाग, वायरी, तोंडवली, मालवण, तो सगळा परिसर जो आहे तो जर आपण सगळ्यांनी बघितलं तर जिल्ह्यात बाकी लोकांना इतर ठिकाणं माहितीच नाही आहेत. पर्यटन म्हणजे तो एक विशिष्ट भाग, पण तरी पण खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद लोकांमध्ये त्या ठिकाणी आहे. आता एअरपोर्ट झाला, चांगल्या प्रकारचे लोक येत आहेत. किमान 180 दिवसाचा 160 दिवसाचा बिझनेस त्या लोकांना आहे. चांगल्या प्रकारचे लोक येतात, म्हणजे असं नाही असं नाही. परंतु त्याच्यात अजून पण काही उणीव आहे. आता एअरपोर्ट झालं, रेल्वेचा मगाशी आमच्या अमितजीने उल्लेख केला, ही गोष्ट खरी आहे की जे एअरपोर्ट होणार होतं कदाचित काही लोकांना कल्पना नसेल, मी एक त्या गोष्टीचा साक्षीदार आहे, जी मगाशी एक झाली की 965 हेक्टर जागा घेतली गेली. त्यावेळी प्रफुल्ल पटेल ह्या खात्याचे मंत्री होते आणि शरद पवार साहेबांकडे मीटिंग झाली होती, राणेसाहेब महाराष्ट्रातून मंत्री होते
आणि त्यावेळी असा निर्णय झालेला होता की जर जागा मोठी घेतली तर तिथे आपल्याला इंटरनॅशनल एअरपोर्ट जो आज मोपा आला तो इंटरनॅशनल एअरपोर्ट त्या ठिकाणी आला असता, म्हणून ती पेन्सिल त्या ठिकाणी गेली. आता अर्थ अनर्थ बरेच त्या ठिकाणी निघाले, परंतु तो जो त्यावेळेचा विषय, कारण मी त्या मिटिंगला योगायोगाने मला त्या ठिकाणी संधी मिळाली, योगायोगाने मी होतो म्हणून त्या ठिकाणी तो मला विषय समजला. आणि नंतर मग काही दिवसानंतर ते इंटरनॅशनल एअरपोर्ट गोव्याचे त्यावेळेचे आमचे आदरणीय पर्रिकर साहेब यांच्या आग्रहाखातर आणि त्यांनी तिकडे जसं असलं वजन त्या गोष्टीवर तो एअरपोर्ट मोपाच्या दिशेला वळला. आणि मग इथं तो छोटा एअरपोर्ट त्या ठिकाणी झाला. मग त्यात काय अनेक गोष्टी झाल्या, त्यात आपण जाऊया नको. पण नंतर मग आता कोकण रेल्वेचा विषय आहे. ह्या सगळ्या गोष्टी ह्या शेवटी विकासाच्याच गोष्टी आहेत. ह्या सगळ्या होताना जी काही डेव्हलपमेंट टुरिझमला झाली, जी काही गोष्टी आपल्याकडे रेल्वेच्या माध्यमातून झाल्या, जी काय आता एअरपोर्ट आत्ताची अडचण आहेच 100% आहे, पण आपलं या ठिकाणचं टुरिझम वाढताना गोव्याच्या विधानसभेत पण ह्याची चर्चा झाली. हे आपल्याला नाकारून चालता येणार नाही. गोव्याच्या विधानसभेत काय चर्चा झाली तर आता हळूहळू जे पर्यटन आहे हे सगळं आता वाढतंय सिंधुदुर्गाच्या दिशेला. ही चिंता बऱ्याच आमदारांनी व्यक्त केली. आणि बाहेर खाजगीत काय सांगितलं की भाईन सगळा आमच्या गोव्यासाठी बरा केला. म्हणजे आता कोकणी मला चांगलं मांडता येत नाही, पण जाता जाता सिंधुदुर्गाचा भला करून गेलो. म्हणजे मोपा एअरपोर्टच्या भाई म्हणजे पर्रिकर साहेब. ही चर्चा तिथल्या हे जे काय आमदार आम्हाला रोज भेटतात त्यांच्यातून आलेली चर्चा. म्हणजे आता त्याचा जास्त फायदा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणूनच मी कालसुद्धा म्हणजे काही लोकांना टीका वाटली असेल, मी बोललो की बा तिथं पूर्वी ताजने जागा घेतली, सिद्धार्थीने जागा घेतली, ह्या जागा नसेल तर काढून घेतल्या पाहिजे. शरद पवार साहेबांचे मुख्यमंत्री असताना जागा घेतल्या आणि जर 200 रुपये पर गुंठ्याने जागा घेतल्या. मग आज जर करत नसतील तर त्या ठिकाणी अनेक लोक यायला प्लेयर तयार आहेत. शेवटी ज्यावेळी अशा प्रकारचं एखादा पंचतारांकित हॉटेल होणार, एअरपोर्ट चालणार म्हणजे काय की शेवटी आपण जाणारे लोक किती काय, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार पण आपण या ठिकाणी करायला पाहिजे. आणि शेवटी आमच्या लोकांची पण मानसिकता म्हणजे जसं मगाशी अमितजींनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे की आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा कुठलीही गोष्ट विचार केल्याशिवाय विरोधाला विरोध. ज्याही हायवे झाला किती लोकांनी विरोध केला, आता त्याला परत विरोध करणारे कोण, परत त्या ठिकाणी आणणारे कोण, ह्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. भाव होता जो दर लोकांना समजत नव्हता, शेवटी लोक म्हणले 25 मिनिटांना 60 ना 75 घ्या, एवढे पैसे शेवटच्या काळात त्या लोकांना त्या ठिकाणी मिळाले. त्यामुळे विकास झालाच नाही अशी चुकीची नोंद पण त्या ठिकाणी होणार नाही. मी मगाशी काय 42 वर्षाचा काळ आहे म्हणून मगाशी बोलत होतो, पण ह्या अनेक गोष्टी विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी 100% झाल्या. ह्याचं श्रेय ज्यांनी केलं त्यांना द्यायलाच पाहिजे. म्हणजे त्याला आपण हे करून चालणार नाही. पण त्याचबरोबर आता नव्याने काही गोष्टी आता जे इर्शादने मांडले, सतीशजीने सावंतने मांडले, त्याच्यात कसं आहे की बघा आता ह्यापूर्वी घोषणा होत होत्या. आता माझ्या हातात एक GR आहे 16 फेब्रुवारी 2023. हा GR काय सांगतो की काजूच्या संदर्भात ज्या आपण काही मांडणी केली, GR मानांकनाची मागणी केली, जिल्हा बँकेचे चेअरमन असताना त्यांनी पुढाकार घेतला. परवा आमच्या जे आता गोवा बाजाराचे ते चेअरमन आहेत ते पण या ठिकाणी आलेले होते. 100% काजूला बाजारभाव मिळालाच पाहिजे, त्याच्याबद्दल हमीभावाच्या बद्दल कोणाची अडचण नाही. पण आज राज्य सरकारने 1325 कोटी रुपये काजूच्या वेगळ्या प्रक्रिया करण्यासाठी या ठिकाणी दिलं. नुसती प्रक्रिया नाही, काजूचं उत्पन्न वाढलं पाहिजे, काजूचं क्षेत्र वाढलं पाहिजे, काजूला त्याप्रमाणे पाणी जे आहे ते मिळालं पाहिजे, चांगल्या प्रकारची रोपं मिळाली पाहिजेत आणि काजूच्या बोंडावर प्रक्रिया होऊन 7 पट दर त्याला त्या ठिकाणी मिळाले. मग वेगळे गोष्टी त्यांनी सांगितल्या, जसे आता वाईनचा विषय आला, जसा काजू बोंड काजू सरबत असेल, मग शीतगृह पाहिजेत, मग काजू साठवण्यासाठी त्या ठिकाणी काय असावं, अशा अनेक प्रकारच्या ज्या सूचना आहेत. कारण ते सांगायला गेलं तर किमान या सगळ्या गोष्टीवर आपल्याला 1 तासभर लागेल. म्हणजे एवढ्या शिफारशी ह्या 1325 कोटी रुपये चालू वर्षी देताना आणि एक प्रयोग म्हणून देवेंद्र जे या जिल्ह्यात आले होते 70 कोटी रुपये रवींद्र चव्हाणांनी सांगितलं की जो हेगडेवार प्रकल्पामध्ये आता जो प्रकल्प त्या ठिकाणी सुरू आहे त्याच्या अनुषंगाने एक त्यांनी सूचना केली की ह्या प्राजूवर प्रक्रिया करणारा त्यांनी प्रकल्प तयार केला होता, तो पण त्याला पण मंजुरी दिली. आणि आता वेगळ्या गोष्टी या ठिकाणी ह्या आहेत माझ्याकडे, पण ह्याच्यात मी खोलात जाणार नाही की आता या महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर गेलं तर आपल्याला ह्या सगळ्या संदर्भात म्हणजे काजूच्या संदर्भात ती सध्याची डेव्हलपमेंट, काजूच्या संदर्भात काय काय अपेक्षित आहेत. म्हणजे आत्तापर्यंत बोर्ड बीड सतीश सावंत गोष्ट खरी आहे की रेकॉर्डवर नुसते आपल्या बोलण्यापुरती येत होती. 5 खऱ्या अर्थाने राज्यपालांच्या सहीने एक अध्यादेश त्या ठिकाणी निघाला आणि 1325 कोटी रुपये कसे खर्च करायचे चालू वर्षी ते त्या ठिकाणी सांगेन. आणि ह्याच आणि त्याचं क्षेत्र कुठलं आहे की मॅक्झिमम सिंधुदुर्ग रत्नागिरी
आणि शेवटी कोल्हापूरचा जो चंदगड आणि आजरा हा एवढा परिसरच म्हणजे पेसिफिक याच्यात म्हटलेलं आहे. आणि म्हणून मला 100% खात्री आहे की शेवटी शेतकऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टीत आणि आम्ही सगळ्यांनीच पुढाकार घेऊन त्यांना मदत त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि अनेक गोष्टी आता आरोग्याचा विषय आला, ठीक आहे, आज गोव्यावर अवलंबून ही गोष्ट खरी आहे, पण आता 2-2 मेडिकल कॉलेज आली आहेत. दुसरं मेडिकल कॉलेज पण आता शासकीय मेडिकलचं पण दुसरं वर्ष आहे. पूर्णपणे आता ह्या सगळ्या ज्यावेळी पूर्ण होतील त्या आपल्या जिल्ह्यातला प्रश्न शेवटी सुटेल. आज अडचण आहे नक्की आहे, पण त्याचबरोबर झालंच नाही असं ना तर 2 मेडिकल कॉलेज आपल्या एवढ्याशा छोट्या जिल्ह्यात या ठिकाणी झाली, ही गोष्ट पण दर्शकांच्या माध्यमातून मी फक्त थोडंसं आपल्याला मी एक विरोधी पक्ष म्हणून मानतो. हो, मी फक्त एकच मध्येच बोलेन की वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी समस्या अडचणी मांडण्यासाठी निमंत्रितांना आपण निमंत्रित केलं आहे. त्यामुळे हा प्रत्येक जो विषय म्हणजे वैद्यकीय असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा शैक्षणिक दर्जा असेल, मासेमारीचे प्रश्न असतील, पर्यटनातले विषय असतील, काजूचे विषय असतील, सांस्कृतिक विषय असतील, या सर्व विषयांवरती या ठिकाणी चर्चा होणार आहे, त्या समस्यांचा उहापोह होणार आहे. त्यामुळे त्यावेळी त्या गोष्टीचं आपण उत्तर निश्चित या आपल्या दर्शकांपर्यंत पोचवूया. त्यामुळे कमी शब्दामध्ये सर्वांनी व्यक्त व्हावं ही विनंती. जिल्ह्याच्या विकासासाठी जनतेची मानसिकता असते मी रेल्वेवरून सांगितलं. रेल्वेला लोकांनी अगदी आपल्या कवडी मोलाची म्हणजे मोठ्या किमतीच्या जमिनी दिलेल्या आहेत, पण जिल्ह्यात येणारे प्रकल्प नको तेवढ्या जमिनी घेण्याच्या विषय करताना मग आता राजेंद्र दिल्ली एअरपोर्टचा विषय खोडण्याचा प्रयत्न केला. आज 933 हेक्टर घेतली, त्यातली जमीन कोणाकोणाची आहेत बघितलात का? कोणत्या कंपनीच्या आहेत, कोण त्याचे मालक आहेत? आज आपला जो असलेला सिवल प्रकल्प, जो सिवल प्रकल्पाला 200 एकर जमीन पूर्ण होते तिथे 1900 हेक्टर जमीन का लोक नाही आहेत का? लोक म्हणत होते की आम्हाला पार्टनरशिपमध्ये करून दे, इथेही लोकांची तीच मागणी होती. तेव्हा आपण हे सर्व क्लिअर करण्याची गरज आहे. आज कोणतेही प्रकल्प आणताना ज्याला वाटतं तो प्रकल्प आणतो. आज मधल्या काळात काही पालकमंत्र्यांनी चांदा ते बांधा योजना आणली, पुढे आल्यानंतर त्या योजनेचं नाव बदललं. आज अशाच प्रकारचं कागदावरती राहतात म्हणतो ना. मुंबई जेव्हा आपला पर्यटन जिल्हा झाला तेव्हा सिंधुदुर्ग पर्यटन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी काढली, ती पण राज्यपालांच्या सहीने काढली. काय झालं त्याला? परत नवीन बदलली, कोकण पर्यटन झालं. हे जे बदल होत आहेत राजकारणातले किंवा राजकीय लोकांच्या मानसिकता बदलत आहेत, ते जिल्ह्याचं मॉडेल जे आपण म्हणालात, आता कात्या उद्योग आणला. अनेक ठिकाणी 20-20, 50-50 लाखाचे आज बिल्डिंग उभ्या केल्या आहेत. किती चालू आहे तो? किती चालू आहे? आपल्याला काता निर्माण किती होतो? आजही ते काता कारखानदार बँगलोरहून रॉ मटेरियल आणतात. हे जर असं असेल तर आपल्याकडे मिळणारं रॉ मटेरियल त्याच्यावरती उद्योग आणा. त्यांनी कात्या केले म्हणून मी कात्या केले, मी कात्या केले म्हणून हे कात्या केले, अशा प्रकारचे उद्योग आणून लोकांची मानसिकता जी आहे ना ती नर्वस होते. आज ज्यांनी कात्या उद्योग आणला आहे त्या कात्या उद्योगातून त्यांना काय मिळतं आहे, किती जण अशा करतायत, किती जण काय करतात. आपलं प्रशिक्षण केंद्र आहे इथे MIDCमध्ये जळलं, किती लोकांनी बघितलं. त्याच्यानंतर जळल्यानंतर तिथे आज मोठं तिथे इमारत पण बांधली गेली आहे, पैसे आले आहेत, त्याला कोण पुढे बघताय? आज हा विषय खऱ्या अर्थाने आम्ही म्हणतोय ते कागदावर राहत आहे ना, ते कागदावरती दिसतं आहे, पण प्रत्यक्षात ते अनुभवायला मिळत नाही. जेव्हा जनतेला हे अनुभवायला मिळेल की आपल्याला रोजगार मिळतो. आज पर्यटन, आज या सर्व पर्यटनची किनारपट्टीवरची पर्यटन ही प्रत्येक वैयक्तिक माणसांनी कर्ज काढून केलेली आहे. निश्चित आज ते असलेले वॉटर स्पोर्ट जे आहेत त्या लोकांनी 4-5 लोकांनी एकत्र येऊन पैसे काढून वॉटर स्पोर्ट केलेले आहेत. कोणी गव्हर्नमेंटने यांनी केलेले नाहीत, त्याला कोणतं गव्हर्नमेंटने प्रोत्साहन दिलेलं नाही किंवा कोणत्या तिकडचं असलेले आज जवळजवळ 1000 जे स्ट्रक्चर आहेत त्यांना कोर्टामध्ये आणि आज तो 3.5-35,000 रुपये दंड वर्ष भरावा लागतो आहे. हे कोणी भरायचं आहे? निश्चित खरं तर ना उपरकर साहेब, या सर्वच प्रश्नांची उत्तरं आपल्याला जाणून घ्यायचे, समस्यांचा उहापोह करायचा. मी अगदी सुरुवातीलाच निमंत्रित करतो ते म्हणजे नकुल पार्सेकर यांना. पार्सेकर साहेब, खरं तर एज्युकेशन शैक्षणिक या विषयाबाबत आपण ज्या काही समस्या आहेत
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शैक्षणिक दर्जा तुमच्या मते तुम्हाला नेमका कसा वाटतो हे आपण या ठिकाणी व्यक्त करावं. आपल्याकडे अवघी 5 मिनिटाचा वेळ आहे. या 5 मिनिटामध्ये संपूर्ण जो काही पंचनामा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शैक्षणिक व्यवस्थेचा हा पंचनामा आपल्याकडनं मला अपेक्षित आहे. 5 मिनिटात पंचनामा होणं फार कठीण गोष्ट आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सगळ्याच राजकीय पक्षाचे प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत. त्यांच्यामध्ये एक वाक्यता दिसली की विकासाच्या मुद्द्यावर सर्व राजकीय मतभेद विसरून आपण एकत्र यायला पाहिजे. मला वाटतं गेले 20 वर्ष अशा प्रकारचे व्हिजनचे कार्यक्रम मी ऐकत आलो आहे आणि व्हिजन सिंधुदुर्ग हा शब्द आता गुळगुळीत झालेला आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष असतात, सत्ताधारी पक्षाने असे उपक्रम राबवले. आता प्रसार माध्यमाच्या माध्यमातून कोकणशाहीच्या माध्यमातून सन्माननीय साईनाथ हा उपक्रम राबवत आहेत. शिक्षणाचा आपण विचार केला तर कोकण हा अतिशय प्रतिभावंतांचा आणि प्रगल्भांचा जिल्हा आहे. फार मोठी प्रतिभावंत माणसं जगाच्या कानाकोपऱ्यात कोकणचं प्रतिनिधित्व विविध क्षेत्रात करतायत. 10वी 12वीचा जेव्हा रिझल्ट आपण बघतो सातत्याने गेले 20 वर्ष माध्यमिक आणि उच्च माध्यमिक निकालामध्ये आपला सिंधुदुर्ग कोकण अग्रेसर आहे. प्रश्न असा आहे, इथं सत्ताधारी विरोधी सगळ्याच पक्षाचे नेते इथं बसलेले आहेत की जेव्हा 10वी 12वीच्या मेरिटमध्ये मुलं येतात त्यामध्ये जी मुलं सधन आहेत म्हणजे ज्यांचे पालक डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, ते तर तिकडे कोटाला पाठवतात, आपल्या सांगलीला पाठवतात, साताऱ्याला पाठवतात आणि त्याला लाखो रुपये फी भरावी लागते. 10 लाख रुपये फी असते जर त्यांना पुढचं करिअर करायचं असेल तर. या जिल्ह्यातली जी बुद्धिमत्ता आहे, या जिल्ह्यातली जी प्रतिभा आहे, ह्या जिल्ह्यातलं जे इंटेलेक्च्युअल पोटेन्शियल आहे ते ह्या जिल्ह्यातच तशा प्रकारची व्यवस्था व्हायला पाहिजे. म्हणून गेल्या 42 वर्षामध्ये अशा प्रकारचा प्रयोग का झाला नाही. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की स्पर्धा परीक्षासाठी सुद्धा तोच पॅटर्न दाबवला जातो. बरीच मुलं ही घोडावतला जातात. माझ्या माहितीप्रमाणे मी केलेला सर्वे असा आहे की आत्ता घोडावतला सावंतवाडी शहरातली जवळजवळ 77 मुलं आहेत आणि सगळी मुलं सधन लोकांची आहेत, इंजिनियर, डॉक्टर, बिल्डर यांचीच आहेत. पण सामान्य कुटुंबातला एखादा मुलगा असेल तर तो हे करिअर करू शकतो का? जर त्याने ते करिअर केलं तर स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळवलं तर या जिल्ह्यातला अधिकारी इथं निर्माण होऊ शकतो. अशा प्रकारचा प्रयत्न या व्यवस्थेमधून का झाला नाही? स्पर्धा परीक्षेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मी थोडा अभ्यास केला. स्पर्धा परीक्षेचं यश हे मुंबई, पुणे किंवा इतर जे पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे आहेत त्यामधला 25% आहे रेट आणि आपल्याकडचा फक्त 0.7% आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी आपण कधी प्रयत्न केला का? गेल्या 2 महिन्यामध्ये दुर्दैवाने या जिल्ह्यात वयवर्ष 22 ते वयवर्ष 26 या वयोगटातील जवळजवळ 17 ते 18 युवकांनी आत्महत्या केलेली आहे. रोजगाराचा फार मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. एक विषय आहे की आलेल्या प्रकल्पांना विरोध. मला विचाराल तर तुम्ही एवढी चर्चा केली, त्या चर्चेमधला एका वाक्यातला मुद्दा सांगतो. या जिल्ह्यातला शैक्षणिक असेल, आरोग्यविषय असेल, विकासात्मक प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, हे तुमच्या नेत्यांच्या श्रेयवादात आणि कुरघोडीमध्ये अडकलेले आहेत. हे तुम्ही प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे. कुरघोडी आणि श्रेयवाद हा जोपर्यंत बाजूला जात नाही तोपर्यंत हे बदल तुम्हाला अपेक्षित होणारच नाही. कारण प्रत्येक ठिकाणी असं असतं की प्रत्येक गोष्टीला तुमचा पॅरामीटर हा पक्षीय दृष्टिकोनातून लावला जातो. मगाशी मला वाटतं आंग्रे साहेबच बोलले आणि त्यांनी मान्य केलं, मी त्यांचं अभिनंदन करतो की एखाद्या शासकीय कमिटीवर जर माणूस नेमायचा असेल, आता उदाहरणार्थ रोजगार हा विषय घेऊन बांबू ही मोमेंट घेऊन वडवडेकर काम करतायत, पण तशा प्रकारचं एखादं जर टास्क शासनाच्या वतीनं आला, प्रकल्प आला, तर त्याच्यात तुम्हाला मोहन वडवडेकर दिसणार नाही. त्याच्यामध्ये त्या नेत्याची उजरेगिरी आणि चमचेगिरी करणाराच माणूस तिथं दिला जातो. ज्या माणसाला ज्या क्षेत्राची काडीची माहिती नसते अशी माणसं अशा तुम्ही प्रकल्पावर की त्या प्रकल्पाकडून तुम्ही यश अपेक्षित मुळीच करू नका. बघा तुम्ही कुठच्याही कमिट्या बघा, कुठच्याही बघा, बालविकासाच्या बघा, महिलाच्या बघा, कुठच्याही बघा, त्या ठिकाणी ती माणसं नेमली जातात की जोपर्यंत ठीक आहे पक्षामधला एखादा त्या क्षेत्रातलं पोटेन्शियल असलेला माणूस असू शकतो, त्याला देण्याबद्दल आमचं मत काही नाही, मुळीच नाही. परंतु या जिल्ह्याचा विकास करत असताना
कुणीतरी एक मुद्दा मांडला लोकसहभागाचा. किती लोकसहभाग असतो? कळण्याच्या आंदोलनाचा मी एक साक्षीदार होतो. जो चले जाओ मायनिंग फोरम स्थापन केला त्याचा निमंत्रक मी होतो. मी ते अनुभवलंय. त्या ठिकाणी अनेक पक्षाच्या, मी जबाबदारीने बोलतोय, अनेक पक्षाच्या दलालांनी तिथं हात धुवून घेतले आणि तो तिकडचा कळण्याचा डोंगर बोडकाकडून पर्यावरणाचा सत्यानाश केलेला आहे. तिथं आसपासच्या ज्या विहिरी आहेत, ज्या विहिरींना नॅचरल पाणी होतं ते पाणीही बंद झालेलं आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण सगळेजण ज्यावेळी असे प्रसार माध्यमासमोर येतात त्यावेळी तुम्ही एक वाक्यता दाखवतात की नाही, या जिल्ह्याच्या विकासासाठी आपण कोणत्याही परिस्थितीत मनभेद विसरून पुढे यायला पाहिजेत. हा प्रकार तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रात बघायला मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातही विविध क्षेत्रात काम करणारे माझे अगदी जवळचे मित्र आहेत. टोल नाक्याचा विषय होता, पुण्याचा टोल नाका बंद करायचा होता. माझे मित्र आहेत बाहुली दारोटकर म्हणून, राष्ट्रवादीचे कॉप नगरसेवक होते ते. त्यांनी जेव्हा आवाहन केलं तेव्हा सगळ्या पक्षाची माणसं आलीत, शरद पवारांकडे गेलेत, फडणवीस साहेबांकडे गेलेत आणि आत्ता या घडीला कलेक्टरने सांगितलं की तो त्या टोल जो वसूल करतो तो स्थगित करतोय. विषय एक होता, टोल घ्यायचा नाही, सर्वसामान्य प्रवाशांना त्रास होतोय, नागरिकांना त्रास होतोय. घेतला एका राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांनी, पण तो विषय सगळ्या पक्षाच्या लोकांनी उचलला आणि तो बंद केला. म्हणून शिक्षण क्षेत्राचा विचार करतो त्यावेळी तुम्ही या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात दुसरी काय परिस्थिती आहे. सन्माननीय या जिल्ह्याचे सुपुत्र केसरकर साहेब एक शिक्षण मंत्री झाले. आज मला वाटतं 6-7 किती महिने झाले मला माहीत नाहीत. फार मोठ्या अपेक्षा होत्या. शाळा म्हटल्यानंतर त्याला शालेय वातावरण लागतं. आज काय परिस्थिती आहे ग्रामीण भागातल्या शाळांची? स्वच्छ पाण्याचा अभाव आहे. काही शाळांची छपरं तर कोसळ्या आलेली आहेत. या गोष्टीकडे लक्ष द्यायचं सोडून जर तुम्ही ते पुस्तकाचं ओझं होतं म्हणून त्याच्यावर ताबडतोब अशा प्रकारचा निर्णय घेतला की पुस्तकामध्ये पानं चिकटवायची, हा प्राधान्याचा विषय आता नाही आहे. प्राधान्याचा विषय आहे ग्रामीण भागामधील ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहेत, जी गुणात्मक विद्यार्थ्यांचा जर तो आलेख वाढवायचा असेल तर त्यासाठी पायाभूत ज्या गोष्टी आवश्यक आहेत मुलांसाठी त्या केल्या पाहिजेत. त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. ते न देता नको त्या विषय जर घेतले, ज्यावेळी सवंग लोकप्रियतेच्या मागे नेता लागला की त्या ठिकाणी तुम्ही विकासाची अपेक्षा करता का म्हणे. त्यावेळी सवंग लोकप्रियतेच्या मागे न लागता जे मूलभूत प्रश्न आहेत त्याचा अभ्यास करून त्या क्षेत्रातली माणसं जर तुम्ही, हेरंब कुलकर्णी हे फार मोठे शिक्षण तज्ज्ञ आहेत, त्यांचे अनेक आर्टिकल तुम्ही यूट्यूबवर वाचत असाल. त्यांनी या संदर्भात जे 2020 चे माननीय पंतप्रधानांनी न्यू एज्युकेशन पॉलिसी लॉन्च केलेली आहे, त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा किती जणांनी अभ्यास केला. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीचा ड्राफ्ट जर तुम्ही वाचलात तर त्या ड्राफ्टमधल्या जी अंमलबजावणी करायची आहेत, ज्या सुविधा निर्माण केल्या पाहिजेत त्या ह्या 2-3 महिन्यात होणार नाही. लिहून देतो तुम्हाला, शक्यच नाही. आणि ती जर घाई गडबड तुम्ही केलीत तर त्याचे इतके विपरीत परिणाम शिक्षण क्षेत्रावर की तुम्ही ते नियंत्रणाखाली आणू शकत नाहीत. ही गोष्ट सत्य आहे. सगळ्याच गोष्टी आहेत. त्याला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, त्याला क्वालिटी स्टाफ पाहिजे, त्याला प्रशिक्षण पाहिजे. ते तसं ताबडतोब तुम्हाला बदलता येणार नाही, कारण त्यामध्ये जो कौशल्य विकासावर आधारित जे एज्युकेशन आहेत त्याच्यावर भर दिलेली आहे. आणि कौशल्य विकासावर आधारित जर तुम्हाला डेव्हलपमेंट करायचं असेल तर एवढ्या घाई गडबडीने हा विषय करता येत नाही. शिक्षण तज्ज्ञांचा या बाबतीत जर तुम्ही मार्गदर्शन घेतलं तर तो तुम्हाला जाणवेल की ह्या गोष्टीची अंमलबजावणी करायला कमीत कमी 1.5 ते 2 वर्ष लागणार. पण माननीय आमच्या शिक्षण मंत्र्यांनी जाहीर करून टाकलं आहे, मला वाटतं 3 दिवसापूर्वी मी पेपरमध्ये वाचलं की नवीन एज्युकेशन पॉलिसीची अंमलबजावणी ह्या जूनपासून होणार. दुर्दैव आहे, कोणत्याही प्रकारचा अभ्यास न करता, कोणत्याही प्रकारचा विचार न करता, वस्तुस्थितीचा विचार न करता जर या पुरोगामी महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री अशा प्रकारची घोषणा करत असतील तर या जिल्ह्यातला सजग नागरिक म्हणून मी याच्यावर काही बोलू शकत नाही. धन्यवाद. निश्चित. खरं तर अगदी थेट पद्धतीनं पार्सेकर साहेब आपण सवाल केलेले आहेत. मी हा तुमचा थेट सवाल घेऊन थेट जातोय तो सत्ताधाऱ्यांकडेच. साहेब काय उत्तर द्याल? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एज्युकेशनबाबत त्यांनी मतं व्यक्त केलेली आहेत. अगदी थोडक्यामध्ये त्यांना उत्तर द्या. पार्सेकर साहेबांना मी धन्यवाद देईन की खरोखरच चांगले विषय त्यांनी हाताळले. नवीन शैक्षणिक धोरणाच्या बाबतीत आपण अचूक त्या ठिकाणी सांगितलं. धोरण अतिशय सुंदर आहे, पण ते अंमलबजावणी करण्यासाठी निश्चितपणे त्याला वेळ लागेल. कारण पंतप्रधानांनी त्याची जी घोषणा केली त्याच्यामागे बरेच उद्देश आहेत. सगळ्या भाषेमध्ये, सगळ्या याच्यामध्ये आपल्याला त्याच्यातून शिक्षण घेता येणार आहे आणि सर्वसामान्य लोकांना पण घेता येणार आहे. पण त्याची तयारी पाहिजे.
हे 1000% बरोबर आहे. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या सगळ्या याच्यातला आहे की गेली 13-14 वर्ष, त्यांनी 20 वर्ष म्हटलं पण 14 वर्ष आपल्या जिल्ह्यातले त्याच्यात महाराष्ट्रात नंबर 1ला आपण आहोत. म्हणजे सगळ्या त्या ठिकाणी मग HSC असेल, म्हणजे दोन्ही आपल्या एक्झाममध्ये आपण पडले आहोत. पण हे होताना मध्यंतरी काही प्रकार म्हणजे थोडेसे प्रयत्न झालेत स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात, पण दुर्दैवाने त्याला थोडंसं यश मिळालं नाही. त्या लेवलवर थोडे झाले. पण आज ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी कुठेही चर्चा न येता, म्हणजे आपण जे म्हटलं किंवा चर्चेत येऊन किंवा पब्लिसिटी करून असं नाही, एक चांगला निर्णय असा घेतला की आपल्या जिल्ह्यातली 8 नगर वाचनालय काढली अ वर्गातली, म्हणजे तिथंही राजकारण होऊ नये म्हणून. मग त्यात सावंतवाडी आपलं श्रीराम वाचनालय असेल, नट वाचनालय बांदा असेल, वेंगुर्ला नगर वाचनालय असेल, शिरोड्याचं वाचनालय असेल, आमचं कणकोली नगर वाचनालय असेल, मालवण असेल, देवगड असेल, कुडाळ असेल, सगळी वाचनालय घेऊन काय केलं की याच्या स्पर्धा परीक्षेसाठी पूर्ण सेटअप हे त्या ठिकाणी त्यांच्याकडून मिळणार आहे. आणि त्याच्यात जे आपण या ठिकाणी एक शंका बोलून दाखवतो ती गोष्ट खरी आहे की स्पर्धा परीक्षेसाठी जे काही क्लासेस होतात ते पुणे, मुंबई, बेंगलोर, दिल्ली, मग त्यांचे व्हर्च्युअल क्लास तिथून होतील, ते या ठिकाणी उभे केले जातील. आज पहिला पूर्ण सेटअप त्यांना लागणारी सगळा जो सेटअप आहे तो ह्या 8ही, पण त्यांची जर मानसिकता नसेल तर मग एखाद्या वेगळ्या संस्थेत. पण आज तशा प्रकारची ऑर्डर या ठिकाणी काढली आणि त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. उशिरा झालं आहे, म्हणजे आपण म्हणताय ते सुरुवातीला खरं व्हायला पाहिजे पण उशिरा झालं आहे. दुसरी जो आपण या ठिकाणी विषय सांगितला की आपल्याकडे असलेली शाळांची परिस्थिती काही प्रमाणात आपले 100% बरोबर आहे. आत्ता ज्या मराठी शाळा आहेत आपण त्यावेळी ज्या झाल्या, म्हणजे ज्या 20-25 आपण पूर्वीचा काळ बघूया, त्यावेळी आपल्या घरापासून आपण सुरुवात केली तर आपण चुलत सक्की मिळून एक 15-20 भावंडं असायचो सगळी. आत्ता त्या शाळा ज्या आहेत आपण काय करतो, एक मुलगा असलो तरी आपण विचार करतो ती शाळा बंद होता पण त्याला राजकारण आहे. आता शेवटी आपल्यासारखे जे सगळे या ठिकाणी समाजात काम करणारे जे व्यक्ती असतील आणि राजकीय लोकांनी एकत्र यायला पाहिजे आणि एका गावातली एक शाळा, हे बोललो तर राजकीय धाडसाचं होईल. पण जर आपण असं केलं, कारण पूर्वी कसं होतं की नद्या व्हाळ त्यामुळे जायला मिळत नव्हतं, भौगोलिक परिस्थिती होती, रस्ते नव्हते. आता ती परिस्थिती नाही आहे, ही परिस्थिती बदलली. वेळ पडली तर त्या मुलांना लांबची असेल तर एखादी गाडी जरी ठेवली ह्या खर्चात तरी ते होऊ शकतं. असं काहीतरी धोरण निघायला पाहिजे. आणि आता शाळा करतायत, पण पूर्वी काय झालं की 2-2, 3-3, 4-4 ज्या शाळा आहेत, मग तिथं 2 मुलं आहेत, 1 मुलं आहे, 5 मुलं आहेत, अशांची संख्या. आता सतीश सावंत पण जिल्हा परिषद अध्यक्ष होते, उपरकरणी पण जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे. ही सगळी आम्ही जी मंडळी आहोत, आत्ताचा विचार त्यावेळी आपण तो केला नाही, पण एक विचार आपल्याला जरूर करावा लागेल. शाळेंची दुरुस्ती हा विषय आहे, पण शाळा ज्या 4 आहेत त्याच्यातलं एक होईल का मध्ये कुठली तरी लोकांना बरोबर, ग्रामस्थांना बरोबर घेऊन, आणि त्याच्यामुळे ही अडचण आहे. आणि दुसरी एक गोष्ट याच्यातली मोठी अडचण आहे की पूर्वी तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, नर्सेस असतील, जे कोण शिक्षक असतील, स्थानिक राहायचे. आजची अडचण अशी आहे की तिथले जे लोक आहेत ते परत तालुक्याच्या ठिकाणी राहतात. त्या मुलांची वानवा आहे, म्हणजे आपल्याला कबूल करावं लागेल. प्रत्येकाला वाटते की माझी मुलं इंग्लिश मिडियमला जावीत, आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून त्या शाळा दर्जा आपला आहे, निश्चितपणे त्या शिक्षकांचं कौतुक करायला पाहिजे, ग्रामस्थांचं कौतुक, पालकांचं कौतुक. पण त्याचबरोबर हे सुद्धा आपण सामाजिक भावनेतून पुढे यायला पाहिजे. आम्ही जे सगळे थोडेसे आहोत की आपण म्हटल्याप्रमाणे थोडा राजकारणाचा विचार करतो, शाळा बंद झाली की ते गाव विरोधात गेलं, पण गावातल्या लोकांना समजावून सांगणं जर शक्य झालं तर निश्चितपणे आपल्याकडे उलट महाराष्ट्रात आपण विचार केला तर कोकणातलं वातावरण ह्याच्याला पोषक आहे. फक्त ज्या काही शाळा दुरुस्तींचे विषय आहेत आता युद्ध पातळीवर आता घेतलेत, कारण जरी शेवटी 4 शाळा ना, मग घ्यायची कुठली, तर एक त्याच्यातली मेघ अजून अशी आहे की काही जण ठेकेदारी हा विषय डोक्यात ठेवून जातात. मग त्यात सगळ्याच पक्षाचे आहेत, त्यात कोण आमचे पण असते, मी असं नाही म्हणत, पण तो थोडा दूर होऊन तिथले सरपंच त्याने एकत्रित ही शाळा पहिली 1 नंबरला घ्या. कारण मी आता जे काही वेळा बघतो जे अर्ज येतात किंवा काही मागणी येते, ती मागणी ह्यामधून या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि म्हणून ह्याचा थोडासा सामाजिक विचार, थोडीशी सामाजिक चळवळ आपण या सगळ्या माध्यमातून या ठिकाणी केली पाहिजे. आणि ह्या स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात आपण सुद्धा याच्यातल्या काही सूचना असल्या तर हे जे काही केंद्र आहे ठिकाणी नव्याने म्हणजे येत आहेत आपल्याला, ते आपल्यासारख्या लोकांनी पण त्याच्यात सहभाग या ठिकाणी घेतला पाहिजे असं माझं मत. निश्चित. खरं तर अमितजींना पण बोलायचं आहे, इर्शाद भाईंना बोलायचं आहे, सतीश सावंत साहेबांना बोलायचं आहे. कार्यक्रम मला असं वाटतं की जिल्हा विजन ह्या विषयावरती किती वेळ जरी आपण घेतला तरी ती चर्चा थांबणार नाही आहे.
अगदी थोडक्यामध्ये एकेका मिनिटामध्ये प्रत्येकानं आपापलं मत मांडा आणि त्यांच्या सोबतीनं कशा पद्धतीनं ताकदीनं उभे राहणार ते सुद्धा सांगा. नाही नकुलजी, तुम्ही आत्ता जो स्पर्धा परीक्षांचा विषय मांडलात ना तो फार महत्त्वाचा होता. पण आजही मी तुम्हाला सांगतो की मुलांपेक्षा त्यांच्या पालकांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. प्रत्येक पालकाला पहिल्यांदा असं वाटतं की आपला मुलगा BA BCom BSc व्हावा आणि नंतर मग नेत्यांच्या दारात जाऊन माझ्या मुलाला सरकारी नोकरी लावा. हे पालक जे करतात ना ते पहिल्यांदा बंद व्हायला पाहिजे. काही वर्षापूर्वी आपण अविनाश धर्माधिकारींना इथे आणलेलं होतं, कुडाळला मी आणलेलं. हां, आणि त्यांचं एक लेक्चर ठेवलेलं, प्रचंड गर्दी जमली अविनाश धर्माधिकारींना हे करायला. मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला ज्यांना कोणाला माझं वैयक्तिक मार्गदर्शन पाहिजे असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. एकाही मुलाने आजतागायत त्यांच्याशी संपर्क साधला नाही, कारण मुलांच्या पालकांची मानसिकताच नाही आहे की बाबा त्यांना आजही बँकेतली नोकरी, जिल्हा परिषदमधली नोकरी याच्यासाठीच त्यांचं प्राधान्य आहे. अजूनही त्यांचं याला प्राधान्य नाही. ते बदलण्यासाठी पहिल्यांदा मुलांच्या पालकांची मानसिकता बदलली पाहिजे असं मला वाटतंय. सतीश सावंत यांना देखील मत व्यक्त करायचं आहे. सावंत साहेब बोला. एज्युकेशनच्या बाबतीत पार्सेकर यांनी जे सांगितलं म्हणजे 10वी 12वीची मुलं जी आहेत म्हणजे ही वस्तुस्थिती पूर्णपणे खरी आहे. मला वाटतं जिल्हा परिषदेच्या शाळा इथे म्हणजे शिक्षण मंत्री म्हणजे संजय आगरे त्या पक्षाचे प्रमुख आहेत म्हणून त्यांना एक सजेशन देतो आहे की जे राजन तेलींनी सांगितलं की मला वाटतं 2017मध्ये मी जिल्हा परिषदेमध्ये हा प्रस्ताव मांडला, एक गाव एक शाळा. कारण आता मला वाटतं शाळा काय नदी आणि असं राहिलेलं नाही, शाळेपर्यंत मुलं चालत येतात. ट्रान्सपोर्टची व्यवस्था जर केली तर मला वाटतं मेन एका गावामध्ये चांगली शाळा चालेल. पण दुसरा विषय असा आहे की माध्यमिकला निकष जो आहे की तिथे मुलांच्या पटसंख्येप्रमाणे मग इंग्रजीसाठी विषय शिक्षक, सायन्ससाठी विषय शिक्षक, पण जिल्हा परिषदेमध्ये इतिहासामध्ये MA झालेला माणूस इंग्रजी शिकवतो आहे. जर जिल्हा परिषदे शाळेतल्या मुलांची गुणवत्ता वाढायला पाहिजे तर संजय आगरे आज शिक्षण मंत्री केसरकर साहेब एक धोरणात्मक बदल होते. मुलांवरती हे होता कामा नये की जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा जी मुलं असतील इंग्रजीला इंग्रजीचा शिक्षक, गणिताला त्या ठिकाणी गणिताचा आणि सायन्सला सायन्सचा, हे धोरण जर झालं तर मला वाटतं जिल्हा परिषद शाळेतली पटसंख्या वाढेल. आणि मला वाटतं गुणवत्ता जी आहे, मला वाटतं जे पार्सेकर सांगितले गुणवत्ता आपल्या मुलांमध्ये आहे. पण आज जे काय क्लासला घालण्याचं जे प्रमाण आहे त्याचं कारण हे आणि आज जिल्हा परिषदेच्या शाळेंकडे जो ओढा कमी होते त्याचं कारण एकच आहे की आम्ही आता संस्थेची शाळा आम्ही चालवतो. संस्थेकडे इंग्रजीचा, गणिताचा, सायन्सचा शिक्षक मिळतो आहे म्हणून आमच्या संस्थेंच्या शाळेमध्ये येत आहेत. गोरगरिबांना जर शिक्षण मिळायचं असेल तर मला वाटतं ह्याच पैशामध्ये विषयवारी शिक्षक पटसंख्येची अट न ठेवता एक गाव एक शाळा केली, ट्रान्सपोर्टची सुविधा केली तर मला वाटतं निश्चित पटसंख्या वाढेल, शिक्षक चांगले देता येतील आणि गुणवत्ता वाढेल. आणि मला वाटतं तशा पद्धतीने पहिल्या आधी ह्या शैक्षणिक धोरणात म्हणजे शिक्षक देण्याच्या बाबतीतलं धोरण मला वाटतं हे महाराष्ट्र शासनाने प्राधान्याने बदललं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले पाहिजे. मगाशी आपण म्हटलात की दीपकभाईंकडे आपण हा प्रस्ताव द्या, त्याप्रमाणे खरोखर दीपकभाईने शालेय शिक्षण मंत्री झाल्यानंतर आजपर्यंत कसं व्हायचं की मागासवर्गीय विद्यार्थ्यांनाच बूट मिळायचे, चप्पल मिळायचं किंवा दप्तर मिळायचं. हे आता दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला बूट, प्रत्येक विद्यार्थ्याला दप्तर आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ज्या काही फॅसिलिटी आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्याला ज्या जिल्हा परिषद शाळेत जाणार आहे त्यात सगळ्यांना मिळणार. म्हणजे हे कौतुकास्पद आहे. म्हणजे दीपकभाईंनी हे खूप मोठं काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर येणाऱ्या नजीकच्या काळात 500 विद्यार्थी जसं तुम्ही म्हटलात की ती शाळा आता प्रगतीपथावर आहे. ते आंबोली त्यांचं उद्या हेही करतायत की 500 विद्यार्थी असे क्वालिटी म्हणजे जसं सांगलीला ते आपण करणारच आहे. पण त्याच्यापर्यंत नाही संजय आंग्रे साहेबांना पत्रकार म्हणून ना माझा स्पष्टपणे आणि थेट मत तुमच्याकडे मी व्यक्त करतो. पत्रकार म्हणून आमचं देखील मत आपण शालेय शिक्षण मंत्र्याकडे पोहोचवावं. शालेय शिक्षण दप्तर, बूट, मोजे, सॉक्स हे सगळं भेटतंय, निश्चित आनंद आहे. पण त्याबरोबर दर्जेदार शिक्षणसुद्धा आमच्या मुलांना मिळणं ही आमची गरज आहे. आमच्या जिल्ह्यातनं पुढील 7 वर्षामध्ये ज्या दिवशी 7 तरी IPS अधिकारी IAS अधिकारी घडतील ना साहेब, त्या दिवशी खऱ्या अर्थानं या शिक्षण मंत्री पदाचा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला फायदा झाला असं आम्ही समजू. त्याचवेळी आमचं समाधान होईल हे ठामपणे मानतो. 100% तुमच्या भावना आम्ही दीपकभाई केसरकर उद्याच येत आहेत त्यांच्याकडे आपण उद्याच्या उद्या आपण तुमच्या भावना कळू आणि त्याच्यावर नक्कीच आपण यशस्वी होऊ एवढं मी अपेक्षा करतो. धन्यवाद आग्रे साहेब. खरं तर हा जो विषय होता
हा आपल्याकडे नाही, परंतु आपण मंत्री महोदयांपर्यंत पोचवावा ही एवढी मात्र विनंती मी निश्चित करेल. इर्शाद भाई अगदी थोडक्यात. साईनाथ, मी आता त्याच विषयावर बोलतो. जो विषय नकुल पारसेकरनी सांगितला स्पर्धा परीक्षाचा आणि ज्या नेट, जेई आणि CETच्या ज्या परीक्षा असतात त्या संदर्भामध्ये, मी एक शिक्षण संस्था चालक आहे आणि याच्यावर मी स्वतः अभ्यास करतो की काय केल्यावर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या म्हणजे चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळेल किंवा त्यांची प्रगती होईल. तर या ठिकाणी नीट, जेई आणि CET किंवा तत्सम ॲडमिशन घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या CET असतात, त्याच्या एंट्रन्स एक्झाम असतात, म्हणजे पात्रता परीक्षा. तर त्याच्यासाठी कायमस्वरूपी प्रशिक्षण केंद्र किंवा माहिती केंद्र होणं जिल्ह्यामध्ये आवश्यक आहे. त्यासाठी मी पाठपुरावा करतो आहे. इथे बसलेले सगळ्या पक्षाचे सत्ताधारी लोक आहेत, तर त्यांना मी विनंती करतो की या स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन केंद्र कायमस्वरूपी होण्यासाठी प्रयत्न करावेत सगळ्यांनी. पहिली. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर नीट जेई साठी सुद्धा म्हणजे स्पर्धा परीक्षांसारखंच मार्गदर्शन केंद्र व्हावं. आणि स्पर्धा परीक्षा ज्या असतात MPSC, UPSC, फक्त तोंडाने MPSC, UPSC म्हणून आपल्या जिल्ह्यात अधिकारी होणार नाहीत. मग MPSC, UPSC, बँकांच्या परीक्षा असतील आणि तत्सम स्पर्धा परीक्षा असतील, त्यासाठी सुद्धा कायमस्वरूपी मार्गदर्शन केंद्र होण्याची गरज आहे. त्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे. त्याच्यात अजून एक गोष्ट तुमच्यामध्ये आलेली नाही, तो प्रश्न मी मांडतो आणि त्यासाठी सगळ्यांनी पाठपुरावा करावा म्हणून सांगतो. नीट, जेई आणि NDA सारख्या परीक्षा आपल्या जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्र नाही. जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्र नाही आहेत. तर ते परीक्षा केंद्र, कारण हा आपला जिल्हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मग NDAची परीक्षा आपल्याला कोल्हापूरपासून 25 किलोमीटर पन्हाळ्याला द्यावी लागत असेल आपल्या विद्यार्थ्यांना, तर ते आपलं दुर्दैव आहे. मग ते केंद्र आपल्या जिल्ह्यामध्ये होण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. माझ्या दृष्टीने मी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा प्रयत्न करतच आहे. पण आपण प्रयत्न केलं, सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला तर याच्यात यश मिळेल. तसंच जेई आणि नीटसुद्धा, यासुद्धा परीक्षा आपल्या जिल्ह्यामध्ये होत नाहीत. निश्चित. खरं तर ना हीच अपेक्षा आहे. ह्या विजन सिंधुदुर्ग 2030च्या अनुषंगानं आमची अपेक्षा तीच आहे की या जिल्ह्यातनं कुठंतरी या सर्वांनी अपेक्षा व्यक्त केल्यात ना आग्रे साहेब, या शालेय शिक्षण मंत्र्यांकडनं पूर्ण व्हाव्यात. म्हणून मुद्दामून आपल्याला देखील निमंत्रित केलं, कारण आपण आमचा मेसेज मंत्री महोदयांपर्यंत निश्चित पोचवाल याचा विश्वास आहे. नंदन वेंगुर्लेकर, एज्युकेशन विषय झाल्यानंतर खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था ही नेमकी कशी आहे याबाबत देखील आपण समस्या मांडाव्यात. त्याचप्रमाणे एज्युकेशन विषयावर देखील आपल्याला मत व्यक्त करायचं आहे, हे देखील मांडावं. आपल्याकडे वेळ आहे अवघी 5 मिनिटं. तत्पूर्वी इर्शाद भाईंना काहीतरी बोलायचं आहे. बोला. अजूनही शिक्षण क्षेत्रातला विषय संपल्यानंतर पुन्हा तो बोलता येणार नाही, म्हणून मी मुद्दाम इथे सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचे खेळाडू पूर्वी निर्माण व्हायचे, पण आज ते बंद होत चाललं आहे. याचं कारण महत्त्वाचं असं आहे, माध्यमिक शाळांमध्ये क्रीडा शिक्षक होता, तो आज क्रीडा शिक्षक दिला जात नाही किंवा क्रीडा शिक्षक हा विषयच काढून टाकलेला आहे. तर तो क्रीडा शिक्षक, नंदन वेंगुर्लेकरांना माहिती आहे हा विषय, तर क्रीडा शिक्षक नसल्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये पारंपरिक जे खेळ आहेत ते खेळाडू आता घडताना दिसत नाही आहेत. दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे, अजून एक गोष्ट आपल्या जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे, मरीन विद्यापीठ झालं पाहिजे. आपल्याला समुद्रकिनारा एवढा मोठा लाभलेला आहे आणि या समुद्रकिनारा एवढा मोठा लाभलेला असताना या मरीनच्या संदर्भामध्ये जे काही शिक्षण आहे ते इथे दिलं जात नाही. मर्चंट नेव्हीचं सुद्धा शिक्षण घेण्यासाठी गोव्यामध्ये जावं लागतं आणि आज बोटीवर जाणारे बरेच लोक आपल्या जिल्ह्यामधले आहेत, पण ते शिक्षणासाठी कुठे जातात? केरळला जातात, कारवारला जातात, मद्रासला जातात किंवा काणकोणच्या पुढे त्या नुसी मेरीटाईम बोर्ड म्हणून एक शिक्षण संस्था आहे तिथे जातात. तर ह्या प्रकारचं शिक्षण होण्यासाठी या मरीन विषयातले सगळे विषय शिकवल्या जाण्यासाठी मरीन विद्यापीठ या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये व्हावं अशी आमची मागणी आहे आणि याचा पाठपुरावा आपण सगळ्यांनी करूया. निश्चित. आणि मी पुन्हा एकदा अग्रसाहेब आपल्याकडे येऊन सांगेन की ही जी काय संपूर्ण चर्चा इथं घडली आहे, ही चर्चाची फक्त एज्युकेशन विषयाची वेगळी लिंक, कोकणशाहीची वेगळी लिंक ही आपल्यापर्यंत दिली जाईल. आपण ती सन्माननीय मंत्री महोदय यांच्यापर्यंत पोचवावी आणि या विषयाला न्याय मिळवून द्यावा. आपण याबाबत नेमका काय पाठपुरावा केला याचा पाठपुरावा निश्चित कोकणशाही. काय म्हणतो की जर आता यांनी सांगितलं की ती केंद्र आपण सुरू करायला पाहिजे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर आहेत, त्यांचे जिल्हा प्रमुख इकडे आहेत,
त्यांनी त्याच्यात पुढाकार घ्यावा. सगळी जागा शरद कृषी भवनची याच्यासाठी मोफत देण्याची जबाबदारी तुमच्या चॅनलवरच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. पण दीपक केसरकरांनी पाठपुरावा करावा आणि अशी सेंटर सुरू करावी. सगळ्यांच्या साक्षीने मी सांगतो, शरद कृषी भवनची जागा आजपासून आम्ही त्यांना फुकट दिली आहे. क्या बात आहे. खरं तर खूप चांगलं निघतंय, समाधान आहे मला या गोष्टीचं. अग्रसाहेब बोला. ह्याबाबत आपण उद्याच दीपकभाई केसरकर यांची चर्चा करून, अमित सामंत असतील आणि राजन गावकर असतील यांच्याशी आपण उद्याच आपण याच्यावर निर्णय घेऊन आपण लगेच तात्काळ कळू. निश्चित धन्यवाद. खरं तर आग्रसाहेब, आपल्या नावाचा दबदबा, आपल्या कामाचा दबदबा आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ऐकून आहोत. त्यामुळे हे सगळं निश्चित घडून येईल याचाही मला विश्वास आहे. अगदी नंदन वेंगुर्लेकर यांच्याकडे जातोय. वेंगुर्लेकर सर, फार कमी वेळ उरला आहे. खरं तर माझी खूप इच्छा आहे हा कार्यक्रम लांबावा, परंतु आपल्याला आणि पाहुण्यांनाही जायचं आहे. त्यामुळे अगदी कमी शब्दामध्ये आपण मांडावं. धन्यवाद. वैद्यकीय सुविधा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नेमकी कशी आहे? धन्यवाद साईनाथजी. कोकणशाहीचा आजचा जो कार्यक्रम आहे व्हिजन सिंधुदुर्ग 2030, यामध्ये मला वाटतं फक्त 2030 ऐवजी 2031 जर आपण थोडासा बदल केला तर 42 वर्ष आपली झाली आहेत आणि त्यामध्ये 8 वर्ष झाली तर 50 वर्ष आपल्या जिल्ह्याला वर्धापन पूर्ण होऊ शकतात. आम्ही जरा 1 वर्ष ॲडव्हान्स का घेतलं, म्हणजे गिअर चौथो पडतो ऑटोमॅटिक. 31व्या वर्षी त्याचे कसं हळूहळू गिअर टाकू. 50व्या वर्षात आपण ज्यावेळेला पदार्पण करू आपल्या जिल्ह्याचा, त्यावेळी नक्कीच एक वेगळ्या उंचीवरती आपला जिल्हा असावा अशीच अपेक्षा ठेवून आपला हा कार्यक्रम आपण या ठिकाणी इथं आयोजित केला आहे. आरोग्य विषयावर बोलण्यापूर्वी 1 मिनिट मला नक्कीच आत्ताचा जो शिक्षण विषय या ठिकाणी चर्चा झाली त्यामध्ये पार्सेकर साहेबांनी बरेच मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले. बरेच कॉलेजेस यापूर्वीच्या महाराष्ट्र शासनामध्ये वेगवेगळ्या सरकारने या ठिकाणी उभ्या केल्यात. एक ज्वलंत प्रश्न जो आपल्या सिंधुदुर्गामध्ये सध्या चालू आहे की अनेक मुलं वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेतात, BEd करतात, DEd करतात, BPEd करतात, MPEd करतात, पण नंतर काय त्यांचं की त्यांना त्या नोकरीसाठी मग प्रायव्हेट सेक्टरमध्ये असू दे किंवा गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असू दे, जे काही ज्या पद्धतीने आपल्या सिंधुदुर्गात सध्या आंदोलन चालू आहेत, ज्या मुलांना 8-8 दिवस तिथे बसावं लागतंय आणि अजूनही त्या बाबतीत निर्णय कोणताही होत नाही आहे. मग भविष्यात ही अशी जी कॉलेजेस आहेत DEd BEd कॉलेजेस ही चालू ठेवणं खरंच गरजेचं आहे का, की नुसतं त्यामध्ये ॲडमिशन्स घ्यायची मुलांनी, तिथं कॉलेजेस काही राजकीय नेत्यांची असतील, काही संस्थाचालक असतील आणि ते फक्त डिग्री वाटणार, डिप्लोमा, त्याचं डिग्री वाटली की काम संपलं, नोकरी मिळणार की नाही त्यांना. म्हणजे जबाबदारीने म्हणेन की ज्यावेळेला काही दिवसापूर्वी मी रोजगार स्वयंरोजगार एम्प्लॉयमेंट एक्सचेंज ह्या कार्यालयामध्ये गेलो त्यावेळेला जाणीवपूर्वक त्यांच्याकडनं आकडेवारी घेतली. 2.5 तास मी त्या ठिकाणी बसलो. तर ग्रॅज्युएशन झालेली मुलं ज्यांनी MCVC मधले काही वेगवेगळे टेक्निकल कोर्स केलेत, एक्स्ट्रा काही वेगळे कोर्सेस केलेत, अशी आकडेवारी आजच्या घडीला 53,304 अशी धक्कादायक आकडेवारी आहे. ही खरंच सॅटिस्फॅक्शन असणारी आकडेवारी आहे का? मग त्याच्यामध्ये ज्याने काही रजिस्ट्रेशन केले त्यांची काही साला रजिस्ट्रेशनचं आहे तर 1988 सालापासून ती लोक आजही वाट बघत असतील कदाचित ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे. मग नेमकी ती यंत्रणा पुढे सरकली का? माझंही रजिस्ट्रेशन मी त्यावेळेला केलं आहे 98 मध्ये, आजपर्यंत एकही लेटर आलं नाही. हा मुद्दा जाणीवपूर्वक सांगण्याचा हेतू असाच आहे की एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये 53,304 लोक हे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले स्थानिक भूमिपुत्र आहेत जे वाट बघतायत आणि आपल्या सिंधुदुर्गातल्या शासकीय निमशासकीय सगळ्या क्षेत्रामध्ये माझ्या अभ्यासाप्रमाणे 1,25,000 पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. मध्येच थांबवतो. खरं तर ना हा प्रश्न मला पण पडलाय. एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये मी कधी फॉर्म भरलाय अजून तर काय, आम्ही आता इकडे सेट होत आलो, अजून तर काय मागा फोन कधी इलो ना मेसेज इलो ना मेल इलो. सर काय एम्प्लॉयमेंट एक्सचेंज नेमकं करतं काय? तेली साहेब कधीतरी आपण त्यांना जाब काय विचारणार आहात काय, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज नेमकं करतं काय? आता तेव्हा तोच प्रश्न मलाही पडलाय साहेब. आता सर्वात तरुणांना पडलाय कारण की कितीतरी आता तरी आकडा 9 वर्ष तो चार्ज रत्नागिरीच्या अधिकाऱ्यांकडे आहे आणि ते एखादा दिवस ते आपल्याकडे येतात. कारण शिक्षण क्षेत्राशी महत्वाचा हा विषय राहतो, कारण डिग्री घेतल्यानंतर पुढे नोकरी मिळाली पाहिजे, तो वाट बघतोय आजही अनेक वर्ष. तुम्ही 2-3 प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले की DEd बेरोजगार लोकांचा पण विचार केला. शेवटी आपल्या जिल्ह्यातली भौगोलिक परिस्थिती, आपली लोकसंख्या, या सगळ्या गोष्टीचा निकष
आपण थोडासा करून ठीक आहे, एक चूक असेल, पण आत्ताची आपण मगाशी चर्चा जी झाली त्या चर्चेवर दिवसेदिवस आता सतीश सावंत इकडे संस्था चालवत आहेत, इर्शादभाई संस्था चालवत आहेत. आत्ताची अडचण बघा, त्यांना विचारा की त्याही लोकांनी प्रत्येक गावात हायस्कूल काढली, पण आत्ताची परिस्थिती विचारा काय आहे. ती अगदी नरडा आपण कणकोल चालू तर काय नरड्यापासून एक गावमध्ये असं येणार नाही की ज्या गावात हायस्कूल नाही. फक्त आमची कुडाळ तालुक्यातली जांभोडे पंचकृषी सोडली तर एक हायस्कूल फक्त हेच आहे. पुढे भडगावपासून चालू केलं, भडगाव कडगाव आवळेगावपासून अगदी पुढे पंदूरपर्यंत सगळं आहे. आपण दोन्ही गोष्टीचा विचार करूया की लोकसंख्या आणि आपल्याकडे असलेली हा एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा काय आहे की एम्प्लॉयमेंट इथं तयार करणं. जो रोजगार इकडे जर मोठ्या प्रमाणात जर तयार झाले असते, जसा मधी विषय झाला, सीवर्डला विरोध झाला, आता तो कोणी केला, राजकीय केला, काय केला, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. आता बघा जगातले सीवर्ड सगळे मी बघितलेत. आता प्रत्येकाची वेगळी मानसिकता आहे. कोण म्हणतो 100 एकरात होते, कोण म्हणतो 100 हेक्टरमध्ये होते, कोण म्हणतो 200 एकरात होते. शेवटी काय माहीत आहे, ज्यावेळी आत्ता तिथल्या लोकांनी जे जागा विकल्यात, ह्या जागा जर सातबारा काढायला गेलात तर बघा दिल्लीपासूनचे लोक आहेत, आज किनारपट्टीला काय चाललं आहे, आज दोडामार्गात काय चाललं आहे, चर्चा करायला, एखादा आरोप करायला पण ठीक आहे. आपल्या कोणीतरी जागा घेतली तर आपण त्याची चर्चा करतो, पण संपूर्ण तुम्हाला सह्याद्रीचा पट्टा आहे तर सगळ्या केरळीयन लोकांनी घेतलाय. कोणी कधी विचार केलाय का काय तिथं चाललंय, कोणी विचार केलाय का? त्या सगळ्याच राजकीय पक्षांचा दोष आहे. म्हणजे मी असा एखाद्याला विशिष्ट दोष देत नाही, पण त्याचबरोबर हे सगळं करत असताना आत्तासुद्धा किनारपट्टीला काय चाललंय, कोण येत आहेत तिकडे बघा. म्हणजे दोन गोष्टी आहेत त्याच्यात. म्हणजे एम्प्लॉयमेंट आता बघा वेगवेगळ्या माध्यमातून ही चर्चा जाईल पुढच्या दिशेला, पण प्रश्न एक आहे की एम्प्लॉयमेंट एक्सचेंजचं आज जे खाजगीकरण झालंय त्याच्यामुळे अडचण आहेच. आज मोठ्या प्रमाणात वेगवेगळे लोक या ठिकाणी यायला लागलेत, म्हणजे वेगळे उद्योगधंद्यात आलेत, ही पण गोष्ट खरी आहे. आज सुद्धा एम्प्लॉयमेंट एक्सचेंजचा किती प्रमाणात कोण उपयोग करतात मला तर काय माहिती नाही आहे, पण खरोखर मला माहिती घ्यावी लागेल. पण त्याचबरोबर आपण जे काही करतो, म्हणजे जसं आपण डीएड बीएड जे काही उपोषणाला बसले त्यांच्या विचारांची ठीक आहे त्यावेळीची परिस्थिती, पण शेवटी आपण आपल्या जिल्ह्याची भूक किती आहे, आपल्या जिल्ह्यात किती लोक लागणार आहेत, आपल्या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे याचा विचार करून सुद्धा मग शेवटी त्याचं प्लॅनिंग व्हायला पाहिजे. ते होत नाहीत आणि मग वेळेबाब आपण पैसे देऊन तिकडे. या सगळ्या चर्चेत फक्त अपेक्षा एवढी की पुढील 2 वर्षात का होईना आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 2000 तरुणांना हक्काचा रोजगार भेटून दे ही अपेक्षा आहे. आपण थेट वैद्यकीय मुद्द्यावरती चर्चा सुरू करूया सर. आणि वैद्यकीय समस्या नेमक्या काय आहेत त्या आपण सांगत. अगदी फार कमी वेळ शिल्लक आहे आणि जवळपास अजून 4 वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत. प्लीज. मेन विषय पर्यटन आमचं अजून चर्चेत आहे. वैद्यकीय मुद्दा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाचा एक ज्वलंत प्रश्न की आरोग्य विभाग 2-3 वर्षापूर्वी ज्यावेळेला कोरोना सुरू झाला आपल्या जिल्ह्यामध्ये मार्च 2020 मध्ये, आणि नेमकी आपली आरोग्य यंत्रणा सक्षम होती नव्हती, काय सद्यस्थिती होती त्यावेळेला, वास्तव काय होतं, त्या एका महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं. सन्माननीय व्यासपीठाच्या समोर मला काही मुद्दे या ठिकाणी नक्कीच जबाबदारीने या ठिकाणी मांडायचे आहेत. कोरोना सुरू झाल्यानंतर काही जिल्ह्यातील निवडक व्यक्ती या विषयासाठी उभ्या राहिल्या. एक सिंधुदुर्ग आरोग्य हक्क मिशन एक चळवळ उभी राहिली. कोरोना सेंटर्स ज्यावेळेला सुरू झाली पण त्यामध्ये काही सोयीसुविधा त्यामध्ये होत्या का नव्हत्या याबाबतही बरीच चर्चा झाली. अनेक लोकांनी त्यामध्ये मरण पावली. महत्त्वाचे एक 7-8 मुद्दे 10-12 मुद्दे इथं महत्त्वाचे सगळ्यांच्या समोर इथं मला सांगायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा कायमचा राहतो की आपल्याकडे जिल्हा रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालय आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, ही एक वेगळी यंत्रणा आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, त्याच्यासोबत इतर काही सब सेंटर्स आणखी, ह्या सगळ्यांमध्ये मोठा एक भाग होतो की आपल्याकडे डॉक्टरांची जी रिक्त पदांची संख्या आहे, जी जर कंपेअर केली की कोल्हापूर जिल्ह्याचा जो विभाग आहे 5 जिल्हे त्यामध्ये आहेत, तर त्यामध्ये सगळ्यात जास्त रिक्त पदही आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे तो जर रेशोचा विचार केला तर जो कोरोनामध्ये जवळपास 55% आपल्याकडे लोक काम करत होती, 45% रिक्त होती. काही प्रमाणात मागच्या ह्या कोरोना सुरू झाल्यानंतर त्यामध्ये नक्कीच थोडीशी वाढ झालेली आहे. हल्लीच्या काही महिन्यांमध्ये नवीन MBBS डॉक्टर आपल्याकडे आलेले आहेत, पण ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे आहेत. 11 महिन्यानंतर ते पुन्हा आपापल्या मूळ जागी ते निघून जात आहेत. डॉक्टरांची या ठिकाणी परमनंट लोकांची भरती प्रक्रिया पूर्ण होणं प्रोसिजरने हा एक मोठा जमेचा आणि गंभीर विषय
या निमित्ताने मला माझ्या जिल्हावासियांच्या समोर ठेवायचं आहे, आपल्या व्यासपीठाच्या समोर ठेवायचं आहे. जे डॉक्टर्स या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहेत, अजून एक खंत अशी वाटते की ज्यांच्यावर कारवाई केलेली असते, ज्यांच्यावर निलंबन असतं, ज्यांच्यावर पनिशमेंट असते, अशी काही लोक आमच्याकडे वरिष्ठ अधिकारी म्हणून पाठवले जातात, ज्याच्यावर ऑलरेडी तिथं केस चालू आहे, भले ती लाच घेण्याची असू दे किंवा त्याच्या कायदेशीर अनियमिततेची असू दे. असा माणूस आमच्याकडे काय उजेड घालणार? तो इथे काम किती दिवस करणार आणि तो महिन्यातले 15 दिवस त्याच्या केसेस लढवण्यासाठी बाहेर जाणार? तर माझी प्रशासनाला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नक्कीच अशी विनंती राहील की जे कोणी डॉक्टर्स आपल्याकडे पाठवत आहे त्यामध्ये स्पेशलायझेशन असलेल्या डॉक्टरांची आमच्याकडे गरज आहे. जिल्हा हॉस्पिटल असेल किंवा SDH RH एकतरी सर्जन त्या ठिकाणी पाहिजे, एकतरी भूलतज्ञ त्या ठिकाणी पाहिजे, बालरोग तज्ज्ञ पाहिजे, स्त्रीरोग तज्ज्ञ पाहिजे. जोपर्यंत स्पेशलायझेशनचे डॉक्टर त्या ठिकाणी येणार नाहीत तोपर्यंत कायमची व्यथा ही आमच्या जिल्ह्यातल्या नागरिकांना भेडसावत राहणार. एखाद्याला अटॅक आला वेंगुर्ल्यामध्ये, जर तो RH गेला तर तिथं तशी कोणतीही यंत्रणा नाही की तिला त्या तपासणी करायची. फक्त 108 आणि 102 नेमकी कोणती गाडी तेथे येणार, मग त्या ड्रायव्हर असणार की नाही, आणि ती गाडी जर मिळाली, तो ड्रायव्हर मिळाला तर ती कुडाळात येईपर्यंत तो जगणार की नाही. इथं कुडाळमध्ये किंवा ओरोसमध्ये नेईपर्यंत त्याला नुसतं व्हेंटिलेटरवर ठेवलं जातं, तिकडनं बांबोळीत नेलं जातं, बांबोळीत जाईपर्यंत तो मरण पावतो. ही सध्याची हीच परिस्थिती आहे. अनेक लोकांचे प्राण त्यामुळेच गेलेत. तर मूळ मुद्दा तोच राहतो डॉक्टरांच्या पदांच्या संदर्भातला. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की ज्यामध्ये राजकीय लोकप्रतिनिधींचा समावेश असतो. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये एक रुग्ण कल्याण समिती असते आणि एक नियामक समिती असते. जी समितीची त्यांच्या स्ट्रक्चरप्रमाणे दर महिन्याला, दर 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी त्याची आढावा बैठक होणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी त्याच्या पुनर्रचना अद्यापपर्यंत झालेल्या नाही आहेत. जुन्या कमिट्या 5 वर्षापूर्वीच्या, 10 वर्षापूर्वीच्या, ज्याच्यामध्ये त्या वेळेला ज्या पक्षाचे सत्ताधारी होते त्यांची नावं त्याच्यामध्ये आहेत. त्यामध्ये DFC सारखी एक कमिटी, डॉक्टर फॅटर्निटी क्लब, ज्यांचे 900पेक्षा जास्त डॉक्टर आज आपल्या जिल्ह्यात कार्यरत आहेत. 250पेक्षा जास्त MBBS डॉक्टर आहेत. आयुर्वेदिक कॉलेज आहे, होमिओपॅथिक कॉलेज आहे. ही सगळी लोक किमान प्रत्येक PSCच्या रुग्ण कल्याण समितीमध्ये, उपकेंद्राच्या समितीमध्ये, RH आहे, SDH आहे आणि DH आहे, ह्या प्रत्येक ठिकाणी किमान 50% लोक ही त्या फील्डमधली असली पाहिजेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांच्या समोर ठेवायचा आहे. आणि त्या नियामक आणि रुग्ण कल्याण समितीचं प्रॉपर मॉनिटरिंग हे त्या CS आणि ह्या आपल्या सगळ्या यंत्रणेमार्फत झालं पाहिजे. तिसरा मुद्दा जो प्रत्येक तालुक्यामध्ये, आज जर ब्लड बँकचा विचार केला की मधी त्याचा दर कमी होता, आता वाढला. बरीच लोक सोशल ॲक्टिव्हिटी म्हणून काही वेळेला ब्लड डोनेशन करतात. तेच रक्त एखाद्या ब्लड बँकेमध्ये जातं आणि मग जिथे त्याचा एक व्यवसाय म्हणून तिथं वापर केला जातो की फुकट मिळालेलं रक्त मग ते 2000ने, 1500ने, कधीतरी ते जर रेअर असेल तर त्यापेक्षाही जास्त किमतीमध्ये ते ब्लॅकमध्ये विकलं जातं. मग ही परिस्थिती काय येते आपल्याकडे? बाहेरच्या जिल्ह्यातून मग ते रक्त आणावं लागतं कुठेतरी. मग सिंधू रक्त प्रतिष्ठान किंवा इतर ज्या काही ब्लड डोनेशनच्या संदर्भात कार्य करणाऱ्या संस्था आहेत त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करावं लागतं की आधी 4 लोकांचं ब्लड डोनेशन करा आणि मग त्याच्यातनं काही बॉटल्स तिथं त्यांना रिटर्न दिल्या जातात. तर माझी एक मागणी आहे व्यासपीठाकडे की प्रत्येक तालुक्यामध्ये किमान ब्लड कलेक्शन सेंटर आणि ब्लड स्टोरेज युनिट जर तिथे उभं राहिलं तर ही जी धावपळ आहे आणि जो तुटवडा होतो आणि जो रेट आता वाढलेला आहे 1200-1500 हा जो मोठा रेट झालेला आहे त्याला कुठेतरी कंट्रोल नक्कीच येईल तिथे. निश्चित. खरं तर नंदनजी विषय बरेच आहेत. हां, आपण फक्त ते मुद्दे जे आहेत, आपण जे आपले जे प्रश्न आहेत हे थेट प्रश्न आपण घ्यावेत अशी मी विनंती खरं तर या मंचाच्या माध्यमातून आपल्याला करेन. येस, मी माझे नेमके मुद्दे आहेत ते एकदा तुम्हाला मी सगळ्यांना वेगळे मुद्दे. येस, मोबाईल मेडिकल युनिट हा जो शासनाचा कन्सेप्ट आहे तो आपल्या जिल्ह्यामध्ये राबवला जात नाही आहे. यामध्ये व्यासपीठानं इथं लक्ष घालणं फार गरजेचं आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये 50 जिल्हा परिषद आपले मतदारसंघ आहेत, 100 पंचायत समिती मतदारसंघ आहेत. पण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये काही जिल्ह्यांमध्ये स्पेशल केस म्हणून PSCची संख्या वाढवलेली आहे. आमच्या अभ्यासाप्रमाणे 38 PSCच्या ऐवजी किमान 60 PSC आपल्या जिल्ह्यामध्ये उभ्या राहू शकतात, ज्याच्यासाठी फक्त जिल्ह्याच्या प्रशासनामार्फत एक प्रस्ताव वरती जर पाठवला तर त्याला अप्रुव्हलसुद्धा मिळू शकतं.
248 उपकेंद्र आहेत, ज्यामधली माझ्या माहितीप्रमाणे 85 उपकेंद्र ही आपण भाडेकरू म्हणून अजूनही वापरतोय दुसऱ्याच्या एखाद्या वरांड्यामध्ये किंवा अंगणामध्ये. ही वेळ आपल्यावर येऊ नये. सिंधुदुर्ग.nic.च्या वेबसाईटवरती शासनाचे असलेले स्वतःचे भूखंड याची यादी दिलेली आहे, तालुका वाईज गाव वाईज. स्वतःचे जर भूखंड आहे, जर जिल्हा नियोजनमधून तिथं जर तरतूद केली तर त्या ठिकाणी प्रत्येक उपकेंद्र आणि PSC स्वतःच्या जागेमध्ये उभं राहू शकतं. कंत्राटी कर्मचारी गरजेपुरती वापर केले जातात, नंतर लात मारून त्यांना हाकलून दिलं जातं. जसं कोरोनाच्या वेळेला आपल्या जिल्ह्यामध्ये टेक्निकल ग्राउंडवर काम करणारे 650 पेक्षा जास्त लोक कोरोनामध्ये त्यांनी काम केलं, पण गरज संपल्यानंतर फक्त 11 महिन्याचं त्यांना कारण दिलं गेलं आणि त्यांना हाकलून दिलं. त्या भरतीमध्ये जो काही गौड बंगाल झाला की 12,000 पगाराच्या सॅलरी सर्टिफिकेटवर 5,000चं फक्त त्याच्यावर त्याला हातात दिले आणि बाकीचं काय घोळ झाला हा एक वेगळा भाग येतो. जिल्हा नियोजनमध्ये मागील 5 वर्षामध्ये आर्थिक तरतूद किती नेमकी झाली आणि प्रत्यक्षात त्याप्रमाणे खर्च झालेला आहे की नाही यावरही सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये आरोग्य विभागाची स्वतंत्र श्वेतपत्रिका जर सगळ्या राजकीय पक्षांनी जर मागणी केली तर पूर्वी परिस्थिती काय होती, आज काय आहे आणि 2030 मध्ये काय असली पाहिजे याचं कृती आराखडा नेमका त्यावेळी तयार करता येईल. आरोग्य हक्क आणि नेमक्या सुविधा ज्या नागरिकाच्या बेसिक गरजा आहेत, ज्याला आपण सिटीजन चार्टर म्हणतो, नागरिकाची सनद, त्याप्रमाणे प्रत्येक उपकेंद्र PSC आणि RH मध्ये त्या लावल्या जात नाही आहेत. आणि त्या जर लावल्या तरच त्या नागरिकाला कळणार की या RH मध्ये मला कोणकोणत्या सुविधा मिळू शकतात. साईनाथजी 2 मिनिटं मी नक्कीच बोलेन ह्या विषयावरती. दुसरा एक भाग महत्त्वाचा येतो की आयुष्यमान कार्ड आणि महात्मा फुले योजना, ज्यामध्ये आयुष्यमानच्या कार्डच्या बाबतीत की आपल्याकडे 1,85,000 लोकांची काहीतरी आकडेवारी आहे, पण त्याचं जे काही गुणांकन केलं आहे, मूल्यांकन केलं आहे, 2011चा सेक डाटा तो पकडला आहे आणि त्या 2011च्या सेक डाटामध्ये त्याच्यानंतर जे काही बदल झाले असतील नसतील, पण त्यावेळेचे सुद्धा पांढऱ्या रेशन कार्डवाले इन्कम टॅक्स भरणाऱ्या लोकांची बरीचशी नावं आजही त्या सेक डाटामध्ये आहेत. आणि आयुष्यमान कार्डचा लाभ हा जेन्युअनली ज्या गरीब कुटुंबाला मिळाला पाहिजे, ज्याचं रेशन कार्ड अन्नपूर्णा योजनेत आहे, अंत्योदयमध्ये आहे, BPL मध्ये आहे, त्यांना अजूनही अद्यापपर्यंत ती कार्ड मिळालेली नाही आहेत. हा एक महत्त्वाचा भाग आहे. शेवटच्या 2 गोष्टी या ठिकाणी मी इथं व्यक्त करतो की सत्ता कोणत्याही पक्षाची असू दे, पण ज्या ज्या वेळेला एखादा राजकीय नेता, मग तो भले कोणत्याही पक्षाचा असू दे, कॅबिनेट मंत्री असू दे, राज्यमंत्री असू दे, त्यांचा जर दौरा कोणत्याही जिल्ह्यात जर लागला तरी ती सगळी यंत्रणा कामाला लागते. म्हणजे आमची अपेक्षा होती की ज्यावेळेला डॉक्टर दीपक सावंत देवगडचे ज्यावेळी आरोग्य राज्यमंत्री होते तर त्यावेळेला बऱ्याच काही सुधार कॅबिनेट मंत्री होते, तर त्यावेळेला काही गोष्टी बऱ्यापैकी फ्लो सुरू झाल्या असतात तर आज कदाचित चांगले दिवस आम्हाला त्या ठिकाणी आज आम्हाला बघायला मिळाले असते. जे काही त्रुटी आहेत त्या बऱ्याचशा दूर झाल्या असत्या. तर माझी व्यासपीठाला विनंती आहे की आज जे आरोग्यमंत्री आहेत त्यांनी तातडीनं आपल्या जिल्ह्यामध्ये एक दौरा करावा, एक आरोग्य जनता दरबार या ठिकाणी घ्यावा आणि चांगल्या योजना आमच्या सगळ्यांपर्यंत पोचाव्यात. शेवटचा मुद्दा या ठिकाणी इथं नमूद करतो की आत्ताच 13 एप्रिल रोजी जत्रा शासकीय योजनांची सर्वसामान्यांच्या विकासाची असं एक परिपत्रक शासनाने जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या काही योजना आहेत, केंद्र शासनाच्या जेवढ्या काही योजना आहेत, त्या अगदी ग्राम स्तरावरती शेवटच्या वाडीतल्या लोकांपर्यंत, त्या घरांपर्यंत पोहोचण्यासाठी 15 एप्रिलपासून 15 जूनपर्यंत गाव स्तरावर मेळावे, तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर असे 3 स्तरावरती मेळावे आयोजित करण्यासाठी राजकीय पक्ष आणि स्वयंसेवी संस्था आणि नागरिक लोकसहभाग यांच्या माध्यमातून हे मेळावे घ्यायचे आहेत. ज्या ठिकाणी एकाच ठिकाणी सगळ्या प्रकारच्या विभागांचे स्टॉल त्या ठिकाणी असतील, सगळे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी असतील, असे लिखित आदेश जवळपास 5 कोटीचा निधी ह्या एका प्रत्येक जिल्ह्याला ह्या ठिकाणी त्यांनी वितरित केलेला आहे. त्याचे फंड्स कोणकोणत्या माध्यमातून घ्यायचे त्याचे डिटेल्स यामध्ये आहेत. तर त्यासाठी सुद्धा ह्या सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी लक्ष घालावा आणि ही जत्रा शासकीय योजनांची हा उपक्रम चालू व्हावा. धन्यवाद. निश्चित. खरं तर नंदनजी, आपण बरेच प्रश्न आरोग्यविषयक मांडलेले आहेत. या सर्व प्रश्नाचं ना एकच उत्तर मी राजनजी तेली यांच्याकडनं घेणार आहे की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण मांडलेला मुद्दा आरोग्यमंत्र्यांचा दौरा कधी लावणार आणि काय अभ्यास काय
हे कधी लावणार तेवढंच प्रश्नाचं उत्तर मी तेलिंगकडनं घेणार आहे. पण तत्पूर्वी नंदनजींनी सगळे विषय कव्हर केलेले आहेत. बर, ते प्रिंट काढला की सगळे विषय मिळतात, तो काय वांधा नाही आहे. पण या जिल्ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय की या जिल्ह्यातला एक नागरिक म्हणून तो विषय ऐकून मला कंटाळलेला आहे, तो म्हणजे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. तो विषय क्लिअर होणं गरजेचं आहे. त्या मुद्द्याचंही उत्तर घेऊया. परंतु तत्पूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस परशुराम उपरकर यांना मी विनंती करेन की उपरकर साहेब, तुमच्या नजरेतील सिंधुदुर्ग जिल्हा 2030 सालचा हा नेमका कसा असणार आहे, अगदी थोडक्यामध्ये आपण हे मत व्यक्त करावं. खऱ्या अर्थाने बोलायला काय हरकत नाही, पण आता वरूनच सर्व राजकीय नेते जे काय ढवळाढवळ चाललेली आहे, त्यामुळे कोण नेते इथे असतील कोण नेते तिथे असतील हाच विषय आता प्रश्न आलेला आहे. आता इथे जरी विरोधी पक्षाच्या बाजूने जरी बोलणारा मी एकटाच असणार, बोलणारा मी एकटाच असणार, त्यामुळे कोण सत्तेत असतील कोण सत्तेच्या बाहेर जाईल कोण काय असेल ते आपण 30 वर्षाचा विचार करतोय. पण 30 वर्षाचा विचार करत असताना पुढच्या आजचे जे सर्वांचे नेते जे वरती बसले आहेत ते काय राजकारण करतायत, त्याचं राजकारण इथे अवलोकन होत असताना हा विकास कसा जाणार आहे याचा खऱ्या अर्थाने आपल्याला विचार आहे. आज मंत्री हा असेल की मंत्री तो असेल, ह्याच्याकडे शिक्षण मंत्री असेल की त्याच्याकडे आरोग्य मंत्री असेल, कोण मंत्रिमंडळातून बाहेर जाईल कोण मंत्रिमंडळात राहील, ही परिस्थिती आता राजकीय आहे. कोण जेलमध्ये पण जाईल, ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. त्यातूनही आपण हा विकास करण्याचा विषय करतोय. 42 वर्ष आपली गेली आणि पुढची 30 वर्ष आपण विचार करतोय. 30 वर्षात आपण किती जण असू आणि किती जण नसू हे आपल्याला खऱ्या अर्थाने विचार करण्याचा प्रश्न आहे. पण तरुण पिढीला काहीतरी देणं लागतं. आपण इतक्या वर्ष या राजकारणात इथे टिकलो, राजकारणात राहिलो, भले काही लोकांना खोटं बोललो, भले निवडणुकीपुरते आपण जाऊन त्यांना विहीर देतो, पाणी देतो, अमकं देतो, रस्ता देतो, लाईट देतो, हे सर्व बोललो, पण प्रत्यक्ष काय केलं आपण हा प्रत्येकाने आपल्याकडे विचार करा. आपण विरोधी पक्षात असताना काय बोललो, सत्ताधारी पक्षात गेल्यानंतर काय बोललो, आता काय बोलतो आहे आणि आता कसं करणार. ही काय जादूची कांडी नाही. आज मगाशी पार्सेकरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व योजनेचा पूर्व सर्वांकुश अभ्यास केला पाहिजे. त्या ठिकाणी सर्वांनी बोललं पाहिजे, वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांशी चर्चा झाली पाहिजे आणि ती चर्चा करून ती योजना अंमलात आणली पाहिजे. नाही तर मला वाटलं मी केली, हा दुसऱ्याला वाटलं दुसरा केलं, म्हणजे ह्या योजना बदला अमकं बदला. आज पर्यटन काय झालं, देशातला एकमेव जिल्हा युती सरकारमध्ये पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला. त्याला 30 तारखेला 25 वर्ष पूर्ण होत आहे. विचार करा आपण शासनाने काय केलं पर्यटनाला. कागदावरती पैसे आणलेत पण खर्च किती झालेत. आज तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे नंदननी की पर्यटनाची एक श्वेतपत्रिका काढा आणि काय कामं झाली, किती राहिली आणि कोणता विकास झाला. आज आपल्याकडे जे पर्यटक येत आहेत हा समुद्रकिनारा लाभला आहे म्हणून आणि समुद्रकिनाऱ्यावर असलेल्या वेगवेगळ्या सुविधा स्थानिक लोकांनी केल्यामुळे आज तिथे येत आहेत. पण हा सर्व विषय करत असताना आपण सर्वांनी एकत्र येऊन, मला राजकारण हा विषय करायचा नाही, पण एकदा जिल्ह्यातल्या लोकांनी एक कृती आराखडा तयार करा. काय हवं आपल्याला, कोणत्या दृष्टीने करायला पाहिजे आणि कोणत्या दृष्टीने काय. आता आपण सातत्याने उदाहरण देत राहणार आहे का. पश्चिम महाराष्ट्रातले एकत्र येतात, पश्चिम महाराष्ट्रातले एकत्र येतात, आपण काय करणारच नाही. आतापर्यंत बारामती झालं, संपलं. बारामती मधल्या काळात कॅलिफोर्निया करणार कोकणचा, हे आम्ही ऐकत आलो आहे ना. पण विकास कुठे आहे, विकास दिसत नाही आहे. जिल्ह्यात आपल्या येत आहेत पर्यटन म्हणून येत आहेत, पण ते त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आहे. पण आज या ठिकाणी जे काय राजकीय नेते, तुम्ही मगाशी घेतलेले मंत्री किती कार्यक्षम आहेत. मी सरळ म्हणतो, दीपक केसरकर गेल्यानंतर होय होय म्हणतील, काय काय करतो म्हणतील, पुढे एरे माझ्या मागल्या. आज म्हणजे मंत्री म्हटल्यानंतर
गृहराज्यमंत्री होते. पोलिसांना वाटलं बरं झालं, एका तरी पोलिसांचं घर रिपेअरिंग झालं का हो. ही मंत्र्याची मानसिकता. आपण काय म्हणतो, आज शाळा 12 दिवस मुलं उपोषणाला बसली. मंत्र्याला वाटलं नाही आपल्या जिल्ह्यातली मुलं आहेत, उपोषणाला जाऊन भेटूया. त्यांची ते असलेली TET परीक्षा, त्यांना कोल्हापूर किंवा मुंबईला जावं लागतं. 4-4, 5-5 रुपये पगार खर्च करावा लागतो पालकांना. कुठून एक तर पालकांनी कर्ज काढून त्या मुलांना शिकवलं आहे. आज तुम्ही एम्प्लॉयमेंटचा काढला आहे. एम्प्लॉयमेंट काही मुलं आता जातच नाहीत तरुण, कारण एम्प्लॉयमेंट हे डिबार झालेली केस आहे असं समजा. तिथे जायचं नाही, तिथे नोंदणी केली तर नोकरी लागत नाही. हा आता मानसिकताच लोकांनी केलेली आहे. आणि प्रत्येक आता विद्यार्थी नेटच्या माध्यमातून आपलं सर्व करिअर कसं करायचं आणि काय करायचं ते ठरवतात. आता तो पूर्वीसारखा विषय राहिला नाही. तरुण मुलं जी आता फार सुशिक्षित झालेली आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांनी लोकांना आपण काय सांगतो आहे, काय करणार आहोत, आपण कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या होत्या, त्याची अंमलबजावणी किती झाली, याची जरी उजळणी केली ना तरी पुष्कळ होईल. अशा प्रकारचं मी सांगतो. पण मी इथून निघतो, कारण मला काही गोळ्या वगैरे टायमात घ्यायच्या असल्यामुळे मी इथून निघतो. नाही, खरं तर उपरकर सर धन्यवाद. माझ्या सहकार्याला सांगेल की सन्मान चिन्ह एक कोकणशाहीची आठवण या कार्यक्रमात आपण आलात, त्यामुळे ती आपल्याला आम्ही देतो. आणि त्यानंतर मात्र राजा सामंत हे सांस्कृतिक विषयावरती बोलतील. मी सामंत सरांना विनंती करतो की त्यांनी अगदी 2 मिनिटांमध्ये सांस्कृतिक विषयातील समस्या सांगाव्यात. मी मंचाकडे येणार आहे, पण सगळ्या शेवटाला आता येतो, वेळ फार झाला आहे आणि एकदमच सर्व गोष्टी आपण जाणून घेऊ. 1 मिनिट उपरकर सर. कसं आहे माहिती आहे की नंदन सरांनी किंवा पार्शेकर सरांनी जे प्रश्न मांडले आहेत ते महत्त्वाचे आहेत. आणि प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं असं ते कॉम्बिनेशन असतं. पण काय झालं माहिती आहे, सर्व प्रश्नांची उत्तरं मी मला वालावलीला कार्यक्रमाला जायचं आहे आणि तिकडून मला फोन येतोय, त्यामुळे माफी मागतो तुमची. सांस्कृतिक विषयाबद्दल बोलायचं झालं तर बरेचसे मुद्दे माझ्याकडे नाहीत, पण तेवढे विषय मी या ठिकाणी घेणार नाही, कारण मला भान आहे. महत्त्वाचं म्हणजे आमच्या कोकणात ज्या लोककला आहेत त्याला मानधन दिलं जातं. वृद्ध कलाकार मानधन शासन देतं, पण अलीकडच्या काळात कसं झालं आहे माहिती आहे, ती समितीच अस्तित्वात नाही आहे. आणि कधीकधी काय होतं माहिती आहे, समितीवरती काम करणारी जी माणसं असतात ना ती राजकीय क्षेत्रातलीच असतात. आणि ती काय करतात, बाबा एकाकडे 40 मतं आहेत, मग त्याचा पहिला करू हया. त्यामुळे काय होतं माहिती आहे, खरा कलाकार त्याच्यावरती अन्याय होतो. माझं असं म्हणणं आहे, समितीवरती तुम्ही जे मेंबर घेणार ते तटस्थ असावेत असं मला वाटतं. नाही तर काय होतं माहिती आहे, आपादळवी एवढा मोठा कलाकार, जवळजवळ मी तुम्हाला सांगू त्यांच्याबरोबरचे बाबी कलिंगण, बाबी नालंग, रंगा खांदोलकर सगळे अनंतात विलीन झाले हो. त्यांचा प्रस्ताव झाला नव्हता. आणि सुदैवाची गोष्ट, मागच्या वेळेला मी अध्यक्ष झालो त्यावेळी ह्या सगळ्या कलाकारांना मी न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये हे सगळे कलाकार झाले. पण दुर्दैवाची गोष्ट, मध्यंतरीच्या काळात काही आमदार गुवाहाटीला गेले आणि गव्हर्नमेंट कोसळलं. आणि त्यामुळे झालं काय की आता ती समिती कार्यरतच नाही आहे. म्हणून राजनभाई काल तुम्हाला मी सांगितलं, ती लवकरात लवकर समिती अस्तित्वात आणा. आणि त्याच्यावरती जे मेंबर तुम्ही घेणार ना ते तटस्थ असावेत. राजकीय असलं तर कसं होतं माहिती आहे की तो माझो कलाकार म्हणजे कसा होता, शिमग्याच्या राधेमध्ये कृष्णाची भूमिका करणारा तो दशावतारी मानधन घेऊन जातो आणि खरा कलाकार कौसात राहतो. अशी माझी खंत आहे. आणि ही खऱ्या अर्थानं तुम्ही लावून धरा आणि त्या दृष्टिकोनातून खऱ्या कलाकाराला न्याय मिळवून द्या. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे दशावतारी नाट्य मंडळांना गव्हर्नमेंटच्या माध्यमातून पॅकेज मिळतं. ते वर्षाने, 2 वर्षाने, 3 वर्षाने असं मिळतं. 1.5 लाख काहीतरी रक्कम आहे त्याची. परंतु माझं असं म्हणणं आहे त्याच्यावरती त्यांचं नाही भागतो. एक कंपनी चालवायची म्हणजे मी तुम्हाला सांगू ना, एखादा चांगला टॉपमोस्ट कलाकार असला तर तो ॲडव्हान्स घेतो. कमीत कमी नाही म्हटलं तरी 60-70 किंवा लाखात त्याला ॲडव्हान्स द्यावं लागतं. आणि कोरोनासारखं संकट आलं की धंदाच लागला नाही हो. ज्याला ॲडव्हान्स दिलेला आहे ते पैसे त्याचे तिथेच राहून जातात ना हो, तो मागू पण शकत नाही. आणि सध्याच्या घडीला असं आहे, कंपनी चालवणं म्हटल्यानंतर 20 जणांचं कुटुंब सांभाळावं लागतं त्या मालकाला. आणि त्याच्यात गाडीचा खर्च, गाडीचे हप्ते, त्याच्यात प्रसंग मध्ये असे येतात की अनपेक्षित त्या मालकाला व्हेंटिलेटर लावायची पाळी येते हो. कलाकारांना सुद्धा पॅकेजची गरज आहे आणि मालकांना सुद्धा जे पॅकेज मिळतं त्याच्यामध्ये काहीतरी वाढीव रक्कम मिळणं काळाची गरज आहे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची,
हे दशावतारापुरतं मी सांगत नाही. भजनी कलाकार, ठाकरी समाज, त्याच्यामध्ये समळ नृत्य, राधा नृत्य सगळे आले त्याच्यामध्ये, लोककला त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळांमध्ये पूर्वी संगीत विशारद झालेला कलाकार शिक्षक म्हणून घेतला जायचा. एखाद्या कलाकाराला रोजगाराची संधी त्या ठिकाणी उपलब्ध व्हायची, पण ती अलीकडे योजनात बंद झालेली आहे. गोमांतकात ती अस्तित्वात आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक विशारद झालेले कलाकार आहेत. पखवाज वादक, तबला वादक असतील. एकच मिनिट आपल्याला थांबवतो. माझी विनंती आपल्याला अशी आहे की तुम्हाला घेऊन मी सध्या आमचे जे सांस्कृतिक मंत्री एकदम आपण एखादी गोष्ट सांगितली तर 100% ते हे करते, सगळ्यांचा फायदा होईल. आपण हे सगळे सविस्तर विषय आपण या ठिकाणी द्या. मी माझ्याबरोबर तुम्हाला मी घेऊन जाईन सुधीर भाऊंकडे आणि मुनगंटीवार साहेबांकडे, आणि एकदम ऍक्टिव्ह मंत्री आहेत. किती दिवसात मी तुम्हाला उद्या बुधवारी म्हटलं, उद्याच्या जे कॅबिनेटच्या वेळी मी माझ्याबरोबर तुम्हाला घेऊन जाईन. तुम्ही 2 विषय सांगितले. एक तुमची कमिटी, काल पालकमंत्री होते त्यांच्यासमोर यांच्याबरोबर असल्यामुळे यांची नावं आलेली नव्हती, पण जरी यांची नाही नाव आलं तरी मी आज सांगतो 8 ते 10 दिवसात आपली ही कमिटी त्या ठिकाणी ती अस्तित्वात लवकरात लवकर आणणं गरजेचं आहे. आता सांगतो आता. आणि दुसरी गोष्ट, आणि दुसरे जे आपण विषय सांगितलेत ना, अतिशय जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचे विषय आहेत, त्याला न्याय मिळाला. आणि एकच मुद्दा मांडतो की कलाकारांना प्रासंगिक निधी थोडाफार मिळाला पाहिजे. कारण आता बघा ना, ओमप्रकाश चव्हाण आपल्याला अचानक आजारी पडले, त्यांच्यावरती एवढा मोठा प्रसंग आला, त्याच्यानंतर PC नाही. आज मी तुम्हाला सांगतो की रोजगाराची समस्या त्यांच्या कुटुंबावरती एवढी उभी राहिली आहे. राजन गावडे, तुळस मातोंडचा उमदा कलाकार हो, त्याला इथे गाठ झाली पायाला कुठेतरी. त्याला सुरुवातीला ते समजलं नाही आणि नंतर मग त्याचे रिपोर्ट सगळे आले तर त्याला मोठा आजार झाला होता. आता मी सांगत नाही, परंतु आता कंडिशन त्याची अशी आहे ना की कुटुंब कसं चालावं. नाही राजा संबंध बघा, आपण या सगळ्यावर मार्ग काढूया. ज्या ज्या लोकांची आपण नावं घेतली, जे कोण असतील त्यांना आपण काय करू शकू ह्याच्यातून मार्ग काढू. आणि जे सार्वजनिक विषय आहेत, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की येणारा उद्याचा बुधवार जरी आपण धरला तर तुम्हाला 100% मी घेऊन जाऊन आपल्या जिल्ह्याला सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. आणि म्हणून आपण माझ्यासोबत यावं आणि त्याच्यापूर्वी मला सगळे मुद्दे द्या, मग त्याच्यावर मी काय करेन, माझंही पत्र करेन, म्हणजे गरज असेल आणि तुम्हाला घेऊन जाईन. निश्चित. आणि सामंत सर, खरं तर ना मला कसं माहितीये, हेच गोष्टी आपल्याला या चर्चेच्या निमित्तानं अपेक्षित माझ्या फायद्याच्या नाहीयेत. मी सर्वसामान्य लोकांच्या, ह्या सर्व कलाकारांच्या दृष्टिकोनातून या महत्वाच्या आहेत. एक शेवटची तुम्हाला समस्या सांगतो की एखादं भजन मंडळ स्थापन करणं सोपं आहे, टिकवणं फार कठीण आहे हो. सध्याच्या घडीला साध्यातली साधी हार्मोनियम जरी घ्यायला गेली ना तर जवळजवळ 80 ते 90 हजार रुपये खर्च घालावा लागतो. साधा मृदंग सजवायचा असला ना तर 5,000 रुपये खर्च आहे. म्हणजे अशी तरतूद झाली पाहिजे की गणेश चतुर्थीला तरी ह्या कलाकारांना थोडाफार निधी वाद्य सजवण्यासाठी उपलब्ध झाला पाहिजे असं मला वाटतं. मध्येच नंदन सर तुमच्या प्रश्नांवरती ते उत्तर देणार असते किंवा पार्शेकरांच्या प्रश्नांवरती उत्तर देणार होते, पण मला जायचं असल्यामुळे मध्ये मी तुमचा वेळ घेतला. या सर्व प्रश्नांची सर निश्चित उत्तर घेण्याची जबाबदारी ही कोकणशाहीची आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वजण मांडत असलेले मुद्दे आपल्याला वाटत असेल दर्शकांनाही, कोकणशाही हाती घेतलेली चळवळ कधी सोडली नाही आहे सर. त्यामुळे आपण नंदन सर मांडलेला प्रत्येक मुद्दा हा आपल्याला कोकणशाहीनं पाठपुरावा केलेलं चित्र इथून पुढील काळात दिसेल. हा उपक्रम फक्त कोकणशाहीची वावा व्हावी या ठिकाणी मी घेतलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणशाहीचे आभार, कारण सगळ्या पक्षाचे लोकप्रतिनिधी एकाच व्यासपीठावरती. ही क्रांती आहे असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फक्त या ठिकाणी जे काय आपण मुद्दे मांडणार आणि त्याला होकारार्थी तुम्ही उत्तर देणार ते सत्यात उतरवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशीलता दाखवावी अशी फक्त आशा बाळगतो आणि या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद. राजन तेली साहेब, तुमचा मनपूर्वक आभारी. मी उद्या किंवा परवा तुम्हाला पर्सनल येऊन भेटेन. ठीक आहे. आणि एकूणच या संपूर्ण विषयामध्ये कोकणशाही देखील धन्यवाद साहेब आपल्या फॉलोअपमध्ये राहील. अगदी मतं मांडावीत अशी अपेक्षा मी करतोय. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कणा हा पर्यटन व्यवसाय समजला जातो. त्यामुळे मी नितीन वाळके सर यांना विनंती करेन की वाळके सर, खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाजारपेठा असतील आणि पर्यटन असेल, नेमके आपले प्रश्न काय आहेत अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी मांडावेत. त्यानंतर हे सर्व प्रश्न जाणून घेतल्यानंतर या सर्वांची मतं ही एकत्रितपणे आपण जाणून घेणार आहोत. हे नेमके काय प्रयत्न करणार ते देखील जाणून घेणार आहोत. नितीन वाळके सर प्लीज. आधी अंड की आधी कोंबडी, गेल्या 25-30 वर्षामध्ये
सिंधुदुर्गाचा जो पर्यटनाचा विकास झाला मगापासून जे काही उल्लेख होत आहेत ते सगळे फक्त मालवण तालुक्याचे उल्लेख होत आहेत. ज्यावेळी शासनाने तिथं आधी एक कोंबडी आणून ठेवली तारकर्लीला MTDCच्या त्या तंबू निवासच्या माध्यमातून आणि तिथून हा जो काही प्रवास सुरू झाला तो तिथल्या स्थानिक माणसांनी शासनाची शून्य मदत घेऊन केलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. मगापासून जे काही आपण सगळेजण ऐकतो आहोत आणि कोकणच्या माणसांची मानसिकता, नागरिकांची मानसिकता एक उदाहरण म्हणून सांगतो फक्त की जो प्रकल्पांना विरोध सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकण पट्ट्यामध्ये फक्त एका प्रकल्पाला विरोध झाला नाही, तो म्हणजे कोकण रेल्वेचा प्रकल्प. लोकांनी खुशीने जमिनी दिल्या, लोकांनी खुशीने पैसे दिले. आपण कोकणच्या लोकांची मानसिकता का, हा प्रश्न स्वतःला प्रत्येक राज्यकर्त्याने विचारला पाहिजे. तो प्रकल्प राबवणाऱ्या नेत्यांच्या, तो प्रकल्प मांडणाऱ्या नेत्यांच्या काडीचाही स्वतःचा स्वार्थ नाही हे कोकणातल्या प्रत्येक माणसाला माहिती होतं आणि म्हणून कोकण रेल्वेला विरोध झाला नाही. ज्यावेळी व्यक्तिगत स्वार्थाचे प्रश्न येतात त्यावेळी मग त्या प्रकल्पाच्या विरोधी वातावरण तयार होतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि ही गोष्ट प्रत्येक बाबतीमध्ये लागू पडते. ती पर्यटनाला सुद्धा लागू पडते, ती व्यापार उद्योगाला सुद्धा लागू पडते, ती शेतीला सुद्धा लागू पडते. साधी गोष्ट आहे, एकच गोष्ट होतं मगापासून शेती आणखीन याच्या संदर्भातला आणि पर्यटन आणि व्यवसाय याच्या संदर्भातला विषय चाललेला आहे. आपण काजू, फेणी, हुराक ह्याच्या संदर्भातला विचार करतो, पण शायडर, आंब्याची शायडर आहे, काजूची शायडर आहे, नारळाची शायडर आहे आणि जी रायगड जिल्ह्यामध्ये बनते इकडनं नारळ जाऊन, का विचार होत नाहीये माझा सगळ्यांना सवाल की या कुडाळच्या MIDC मध्ये, या तळेऱ्याच्या MIDC मध्ये, कासारड्याच्या MIDC मध्ये किंवा आडाळीच्या MIDC मध्ये अशा प्रकारचा प्रकल्प येईल की ज्यातून इथल्या शेतमालाला तर वाव मिळेल, परंतु इथल्या माणसांना रोजगार मिळेल, इथल्या पर्यटनाला एक वेगळा आयाम मिळेल. मला याचं उत्तर या सगळ्यांकडनं हवं आहे. कितीतरी प्रश्नांच्या बाबतीतला विषय आहे. कोरोनाच्या काळामध्ये जर सगळ्यात जास्ती कोण सफर झालेलं असेल, सगळ्यात जास्ती जर त्याला फटका बसलेला असेल, आजही त्याच्यामधनं तो व्यावसायिक सावरलेला नाही आहे, तो आहे पर्यटन व्यावसायिक. आज आपण जर बघितलं, समाज माध्यमांवरनं बघितलं तर एक गोष्ट लक्षात येईल की आज तारकर्ली, देवबाग, मालवण यातल्या कितीतरी हॉटेल्स आणखीन रिसॉर्ट वरती जप्ती लागलेली आहे आणि ते विकण्याच्या संदर्भातल्या जाहिराती तिथं किंवा चौकशा चालू झालेल्या आहेत. हे का होत आहे? ज्या पद्धतीने आम्ही महासंघाच्या माध्यमातून सातत्याने मांडलं, सगळा पत्रव्यवहार केला की ज्या पद्धतीनं इंग्लंडच्या पंतप्रधानांनी तिकडच्या लोकांच्या साठी म्हणून, जनतेसाठी म्हणून काही विशिष्ट पद्धतीनं पॅकेज दिलं की जे भारतीयच आहेत, अशा पद्धतीच्या पॅकेजची मागणी पर्यटन व्यवसायासाठी म्हणून सातत्याने करतो. फार मोठी काय मागणी नाही आहे. GST जो लाखो रुपये, आज सिंधुदुर्गाच्या GSTचं कलेक्शन हे 125% होत आहे. कशाच्या माध्यमातून होत आहे 125%? या पर्यटन व्यवसायाच्या माध्यमातून होत आहे. दिलेल्या उद्दिष्टापेक्षा 25% जास्ती. मग या व्यवसायाच्या साठी म्हणून काही ठोस उपाययोजना, त्याच्यासाठी ज्याही काही अगदी ज्या पायाभूत सुविधा आहेत, त्या पायाभूत सुविधांची कमतरता ही सातत्याने भेटते आहे. सुरुवातीचा जो सवाल होता की या जिल्ह्याचा विकास झाला की नाही, मी सांगतो की जर सुखाचा इंडेक्स, ज्याच्यामध्ये जगात सगळ्यात जास्ती सुखी माणसं कोण तर ती भूतानची, तशी या भारतामध्ये सगळ्यात जास्ती सुखी माणसं कोण असतील तर ती या सिंधुदुर्ग जिल्ह्याची आहेत. याच्यामध्ये तिळमात्र शंका माझ्या मनामध्ये नाही. पण जर आपण विकास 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 हा म्हणत असू तर इमारती बांधणं हा विकास आहे का? विकास मग आत्ता जसा मगाचा विषय झाला की मल्टी स्पेशालिटीचं काय झालं? मल्टी स्पेशालिटीची इमारत म्हणजे मल्टी स्पेशालिटी नव्हे. महिला आरोग्य केंद्राची इमारत म्हणजे महिला आरोग्य केंद्र नव्हे, तर तिथली सुविधा आत्तापर्यंत शाळांच्या बाबतीतलं जे झालं, शाळा काही कुठे शासनाने त्या काळामध्ये नाही बांधलेल्या होत्या. इकडच्या माणसांनी स्वतःच्या खिशातले 4, 2, 5, 10 रुपये गोळा करून जे कोकण रेल्वेच्या बाबतीत झालं आणि त्याच्यानंतर शाळा सुरू झाल्या. आज माझी शाळा बंडारी हायस्कूल सारखी 125 वर्ष झाली, परंतु ती शाळा काय आधी इमारत नाही बांधली, शाळा सुरू झाली आणखीन मग इमारती झाल्या. अशा पद्धतीचा विचार का होत नाहीये हा माझा सवाल आहे. हा विचार होणार आहे.
चिवारसारखी संस्था ज्यावेळी उभी राहिली त्याची आज उभी राहिलेली भव्य इमारत नव्हती, ती कुठंतरी खाची खळग्यात कोपऱ्यातच सुरू झाली ना. अशा पद्धतीने प्रत्येक बाबीचा छोटा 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 विचार केला. स्वयंपूर्ण केळी हा जो महात्मा गांधींचा जो विचार आहे या दृष्टिकोनातनं जर विचार झाला, ती खेळी कोरोनामध्ये सगळ्यात कमी त्रास जर झालेला असेल तर आपल्या खेड्यांना झाला, कारण ती स्वयंपूर्ण होती, ती आजही स्वयंपूर्ण आहेत. रोजगाराच्या बाबतीतला प्रश्न झाला तर रोजगार आज आमच्याकडची परिस्थिती, आम्ही इथं सगळे बसलेले आहेत, जर एका बाजूला बेरोजगारी म्हणून सांगतो तर आज आम्हाला प्रत्येक पर्यटनाचा व्यावसायिक असू देत, कारखानदार असू देत, अगदी बागायतदार असू देत, शेतकाम करणार असू देत किंवा याच्यामधला उद्योजक असू देत, मच्छीमारीमधला असू देत, इथं माणूस मिळत आहे का प्रचंड प्रमाणात या कोरोना काळामध्ये दररोज एक रेल्वे भरून बाहेर जात होती, हा कुठला विषय आहे? मग याचा विचार होणार आहे का? पर्यटनाचा विकास करताना केवळ विमानतळ, केवळ बोट सुविधा, केवळ जेटी असं नसून त्याच्या संदर्भातली शाश्वत, आम्ही आत्ता सुरेश प्रभूंची एक या विषयावरती खूप चांगली मुलाखत, खूप सुंदर मुलाखत घेतलेली होती आणि सुरेश प्रभू भरभरून बोलले की विकास म्हणजे काय याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. इमारती, रस्ते, दमदारे म्हणजे विकास नव्हे तर माणसाचा जगण्याचा इंडेक्स किती चांगला झाला हा विकास. आणि त्या दृष्टीनं या सगळ्या गोष्टींच्यासाठी म्हणून शासन म्हणून कुठं ना कुठं तरी चांगल्या पद्धतीचा हस्तक्षेप, मी जबाबदारीने शब्द वापरतो, चांगल्या पद्धतीचा हस्तक्षेप हा अपेक्षित आहे. तो हस्तक्षेप कुठल्याही राजकीय पक्षाकडनं होत नाही आणि मग अशा पद्धतीनं सुरेश प्रभूंसारखे लोकप्रतिनिधी उद्वेगाने सांगतात की मी आता याच्यातनं बाहेर पडतोय म्हणून आणि मी विकास कामाला वाहून घेतोय. इथं कुठंतरी जे काय मंचावरनं सुरुवातीपासून झालं होतं की बाबा एकत्रित येऊन आपण काहीतरी करूया, ज्या बाबतीतला विचार हा सर्वसामान्य माणसाला सुचतोय तो विचार हा सत्ताधाऱ्यांना, राज्यकर्त्यांना, निर्णयकर्त्यांना का सुचत नाही किंवा सुचला तर का अंमलबजावणीला येत नाही, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि त्यातून जवळजवळ 25 पर्यटनाच्या संदर्भातल्या 25 मागण्यांचं पर्यटन व्यवसायाच्यासाठी म्हणून एक निवेदन ज्यावेळी कोरोना काळ संपला त्यावेळी आम्ही तत्कालीन सर्व सत्ताधाऱ्यांना म्हणजे केंद्रापासून राज्यापर्यंतच्या महासंघाच्या वतीने पाठवलेलं आहे. सैनाजी, मी तुम्हाला सांगतो की ते निवेदन मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो, ज्याच्यातून हे सगळा पुढचा विचार म्हणजे त्याच्यावरती खूप काळ बोलण्यासारखं आहे आणि या विषयावरती एका विषयावरती एक दिवसाची मग अशी सांगितली तशी परिस्थिती होईल. त्यामुळे मी इथं थांबतो. धन्यवाद. निश्चित खरं तर हे आयोजन करत असताना मला वाटलं 2-2.5 तासामध्ये हा लाईव्ह कार्यक्रम आहे हा आपण थांबवू शकू, परंतु ह्याची जी खोली आहे ना ही एवढी मोठी आहे की हा विषय 2-2.5 तासात कधी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचा मुद्दा थांबू शकत नाही हे मला लक्षात आलं आहे. त्यामुळे अशा चर्चा ही निश्चित तेलीसाहेब आणि आपण सर्व मान्यवर वारंवार आपण करणार आहोत. मी बोलेकर सरांना विनंती करणार आहे की सर आपण प्लीज अगदी 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी आंबा, काजू, नारळ या विषयाबाबत व्यक्त व्हा. त्यानंतर अगदी आपण नेहमी म्हणतो ना आणि मोहन होडाळकर हे शेवटाला बोलणार आहेत, त्यामुळे अगदी 2 मिनिटात सर आपण बोलावं प्लीज. नमस्कार. कोकणशाही विजन 2030च्या उद्दिष्टाने एकत्र आलेले सिंधुदुर्गातील सर्व ज्येष्ठ आणि मान्यवर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष आणि प्रमुख व्यक्ती आणि प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ या सगळ्यांना आज एकत्र 2030 विजन घेऊन सिंधुदुर्गाचा एकत्रितपणे विचार करण्याच्या दृष्टीने आल्याबद्दल खरोखर मी मनस्पूर्वक सरांचं अभिनंदन करतो आहे आणि कोकणशाहीचं पण. काजू हा सिंधुदुर्गात कोकणमध्ये फार दर्जेदार काजू इथे निर्माण होतो. परवाच वेंगुर्ला फळ संशोधन केंद्राने असं सांगितलं की वेंगुर्ला किंवा कोकण रिजनमध्ये जो काजू निर्माण होतो ह्याची आपण एकदम तपासणी केली आणि जगात तयार होतो काजू त्याचा पण अभ्यास केला तर 350 ग्रेड
या काजूमध्ये मिळतात, जे 50 ग्रेड कुठल्याच जगातल्या काजूमध्ये मिळत नाहीत. त्यामुळे ह्याचा दर्जा फार चांगला आहे. परंतु काय आहे, हा उद्योग सुरू झाला 1917मध्ये वेंगुर्ल्यामध्ये. त्यावेळी काजू बीमध्ये काजूगर असतो हे कोणाला माहीतच नव्हतं. काजू बोंडापासून फेणी तयार करण्यासाठी पोर्तुगाजाने ती लागवड केली. पण 1917मध्ये तोरणे साहेबांनी हा उद्योग सुरू केला आणि 1927मध्ये तो पहिला निर्यात झाला. पण इथे त्यावेळी काजू मिळत नव्हता, म्हणून वेंगुर्ल्याच्या बंदरात मोंबासावरून 2400 पोती आयात करण्यात आली. म्हणजे त्यावेळीसुद्धा काजू आयात करूनच इथे प्रक्रिया झाली. 2010पर्यंत काजू उद्योगाला इथे मुबलक प्रमाणाचा काजू बी मिळत होता. पण त्यानंतर 2010मध्ये शासनाला काजू उद्योगाला भरपूर प्रोत्साहन दिलं. म्हणजे वॅट परतावा 100% आम्हाला परत दिला. आणि त्या 100% योजना परताव्यामुळे स्पर्धात्मक काजू उद्योग वाढला. आणि ह्या काजू उद्योगाचा 2010मध्ये 54 रुपये फक्त काजू बीचा दर होता. तो काही 2016पर्यंत 160पर्यंत गाठला. पण 160 हा काजू बीचा दर जगात कुठेच नाही आहे आणि तो उद्योगालासुद्धा परवडणारा नाही आहे. तर ह्या गोष्टीचा विचार आता बऱ्याच वेळा मला त्या काजू बी दरासंबंधी साहेबांनी बोलवलं, पण मी तसा दर देऊ शकत नाही किंवा त्यांना उद्योगाला सांगू शकत नाही. कारण का 160 नाही 140च्या पुढे काजू घेतलेला उद्योगाला मार्केटमध्ये विक्रीला परवडत नाही, ही त्याची खरं. आणि इथला काजू जो महाराष्ट्रातला आहे, दोडा मार्गानंतर जो काजू दापोलीपर्यंत जातो त्याची प्रतवारी घसरत जाते, क्वालिटी घसरत जाते, त्याप्रमाणे त्याला दर मिळत असतो. 2010मध्ये ज्यावेळी योजना तयार झाली त्यावेळी 100% आम्हाला तो परतावा येऊन सगळे पैसे आम्हाला मिळत होते. पण 2017मध्ये GST आला आणि GST आल्यानंतर ही योजना बंद झाली आणि अर्धा 5% टॅक्स आहे, पण 2.5% सेंट्रलला आणि 2.5% महाराष्ट्राला. त्यावेळी मी दीपकबाईंच्या मागे लागून काजूला सर्वकष विकासाचं धोरण राबवावं असं बऱ्याच वेळा मीटिंग घेऊन त्यावेळचे उद्योगमंत्र्यांना वगैरे सांगून एक समिती नेमण्यात आली. दीपकबाई त्याचे अध्यक्ष होते आणि त्या समितीने हा जो GR तुम्ही सांगितला, सर्वकष काजूची फळ योजना, हे 1324 कोटी आता बजेटमध्ये सुद्धा त्याला मान्यता प्राप्त झाल्याने फंड मिळालेला आहे. पण तुम्हाला सांगायचं असं आहे की ही योजना जी आहे ती शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही आहे. आज मी ही योजना तयार करणारे जे आहेत त्यांनासुद्धा फोन केला होता, विकास पाटील आणि त्यांना, की तुम्ही या, आपण तालुक्यावर त्याची मिटिंग घेऊन ही योजनेची जी कल्पना आहे ती सगळ्या लोकांना शेतकऱ्यांना समजली पाहिजे. बरं, ह्या योजनेत काही आणखी दुरुस्ती आहेत त्या पण होणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळायलाच पाहिजे. आणि प्रक्रिया उद्योगाला 2010मध्ये एक लक्षात आलं की प्रक्रिया उद्योगाला जर शासनाने पूर्ण पाठबळ दिलं, आता 2.5% तेलीसाहेब 2.5% आम्हाला GST परतावा मिळतो आहे. 2017मध्ये आम्ही भांडत गेलो, पण 2020मध्ये 1 एप्रिल 2020पासून आम्हाला 2.5% परतावा मिळतो SGST. पण आत्ता काय झालं आहे, मी गेले 6 महिने फडणवीस साहेबांना ते पत्रव्यवहार करून भेटायला पण गेलो, एकदा निवेदन पण दिलं. 7 फेब्रुवारीला सह्याद्रीवर त्यांना निवेदन दिलं की SGSTचा अर्थ शासनाचे अधिकारी आम्हाला तो मिळायला देत नाहीत, त्यामुळे ते थांबलं आहे प्रकरण. ते फडणवीस साहेबांच्या कानावर घालणं अत्यंत गरजेचं आहे. आज 37 ते 38 कोटी रुपये उद्योजक शासनाला टॅक्स भरत आहे. त्यामुळे त्याच्यातनंच आम्हाला मिळणारे 15 कोटी रुपये आम्ही मागतोय आणि उर्वरित 2.5% आहे जे आम्हाला मिळत नव्हते 100%पैकी. त्याच्यासाठी 1325 कोटीमधून जर योजना झाली 5% इंटरेस्ट सबसिडी तर उद्योग 2030मध्ये भरभरून वाढेल. आज ज्या ज्या गावात उद्योग आहे तिथल्या गरजू व्यक्तींना, ज्या स्त्रिया आहेत किंवा 95% स्त्रिया तिथे राबवल्या जातात, पण तिथे पूर्णपणे ज्यांना गरज आहे त्या सगळ्यांना काम मिळतं.
असा हा एकही उद्योग आहे. आणि ज्या स्त्रिया ज्या उच्च शिक्षित आहेत त्या बाहेर जातात, पण ज्या स्त्रिया कामाला येतात त्यांना खूप मोठा आधार मिळतो काजू उद्योगाचा. त्यामुळे काजू उद्योगाला जर सपोर्ट मिळाला तर 2010 नंतर 2016मध्ये महाराष्ट्रातून काजू बाहेर जायचाच बंद झाला. आज महाराष्ट्रात काजू बी आम्हाला पुरत नाही. सगळा काजू बी वर्षभर घ्यायचा झाला तर आम्हाला तो पुरत नाही. त्यावेळी ते उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. निश्चित 2 मिनिटात सांगतो. उत्पादन वाढवणं गरजेचं आहे. ह्यासाठी शासनाने 1325 कोटीची योजना सगळ्यांना समजेल असं करावं. आणि उद्योगाच्या काही अडचणी आहेत की त्याला बँक लोन सॉफ्ट पद्धतीने मिळावं. इंटरेस्ट रेट जादा आहे तो पण कमी व्हावा. आणि शेतकरी दृष्टीने जर मी एक दुसरा शेतकरी म्हणून बोलतो की आज गोव्याप्रमाणे काजू बीला हमी भाव देणं गरजेचं आहे. आणि तो जर दिलात आणि बोंडाचा प्रकल्प जर राबवला तर शेतकऱ्याला काजू बी लागवडीला प्राधान्य नक्कीच मिळेल. त्यासाठी आपण ते बोंडू प्रकल्प आणि ज्या अडचणी आहेत काजू उद्योगाला त्या ताबडतोब सोडवण्याचा प्रयत्न करा. सर्व काजू उद्योगाचा शेतकऱ्यांसाठी हमीभाव मिळाला जर गोव्याप्रमाणे त्यांच्या सातबारावर किती काजू लागवड आहे आणि एका झाडाला 8 ते 10 किलो काजू ह्या हिशोबाने जर GST भरून त्यांना पावती मिळाली तर शासनाला मिळणाऱ्या काजूच्या बीच्या टॅक्समधून त्यांना निश्चित. खरं तर बोलेकर सर, काजूला हमीभाव मिळाला पाहिजे ही खरं तर मागणी आहे आणि ही मागणी वरिष्ठ स्तरावरती पोहोचवण्याचं काम या जिल्हाध्यक्षांकडनं निश्चित होईल. वेळ कमी असल्यामुळे मी एकच मिनिट तेली साहेब, आज महाराष्ट्रात जो काजू तयार होतो ह्या काजूवर 5% टॅक्स आहे. आम्ही शेतकऱ्याकडून घेतलो की आम्ही टॅक्स भरतो, पण व्यापाऱ्यांकडून 100% टॅक्स भरला जात नाही. ज्यावेळी हमी भाव मिळेल त्यावेळी शेतकरी ती पावती मागेल. त्यावेळी माझा अंदाज आहे 120 कोटी रुपये शासनाला टॅक्स मिळेल. त्याच्यातनं हमी भाव द्यायला सोपं होईल. क्या बात आहे. निश्चितच मनापासून धन्यवाद. आणि आता मी खऱ्या अर्थानं विनंती करतो ती म्हणजे ओडावडेकर सर यांना, MIDC असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. ओडावडेकर सर, प्लीज औद्योगिक क्षेत्रातील समस्या आपण मांडाव्यात अगदी थोडक्यात. धन्यवाद साईनाथजी आणि सगळं व्यासपीठ. खूप छान चर्चा झाली आहे. विजन सिंधुदुर्ग 2030वर बोलतो आहे आपण. समस्या खूप छोट्या असतात आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की मग कधीतरी खून होतो, कधीतरी आत्महत्या होते, कधीतरी दंगली होतात. मला असं वाटतं विकासाचा खून होण्यापूर्वी साईनाथजींनी आजचा जो काही हा कार्यक्रम ठेवला आहे त्यामध्ये कुठंतरी त्या खुनाला वाचा फुटण्यापूर्वी त्यांनी कुठंतरी हा प्रश्न उपस्थित केला आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळी मंडळी आहेत त्याच्याबद्दल तुमचे पण धन्यवाद. माझ्याकडे उद्योग हा विषय दिला आहे. कुडाळ MIDCचा अध्यक्ष म्हणून मी गेले 7 महिन्यापासून काम करतो आहे. माझा आपल्याला सगळ्यांना एक प्रश्न आहे की तुम्हाला वेळ आहे का? म्हणजे तुम्हाला खरंच विकासासाठी वेळ आहे का असा माझा प्रश्न आहे. अशासाठी विचारतोय की MIDCचा एक असोसिएशनचा प्रतिनिधी म्हणून ज्यावेळी आम्ही 3-3 महिने कुणाला तरी चर्चेसाठी वेळ मागतो त्याला वेळ मिळत नाही. कुणाला तरी आपण काहीतरी एखादा प्रश्न MIDCचा सोडवण्यासाठी पत्र देतो, त्याचं एक साधं पत्र पण मिळत नाही, उत्तर पण मिळत नाही. म्हणजे तुम्हाला वेळ आहे का? हा एक माझा प्रश्न आहे. नाही असून द्या, जे जबाबदार आहेत त्यांना समजतोय तो विषय. मी मांडायला गेलो तर तो खूप मोठा होणार. मी थोडक्यातच संपवतोय. मूळ मुद्दा हा आहे की तुम्हाला वेळ नाही. आम्ही जी काही गोष्ट असोसिएशन म्हणून करू शकतो ती सोडवतोय. MIDC मध्ये लाईट पेटत नव्हत्या, आम्ही 6 कोटी रुपये व्यवस्थापन स्तरावर आणले, सुटला प्रश्न. आम्ही तुमच्यापर्यंत आलो, सुटला नव्हता. आमच्या MIDC मध्ये साधा उद्योग करायला 10 लाखाच्या प्रोजेक्टसाठी 8 लाख रुपयाचा ट्रान्सफॉर्मर लावावा लागतो. गेली 30 वर्षाची समस्या आहे. काल 8.5 कोटी रुपये आले, तुम्हाला माहीत नाही, आम्ही आणले. पण म्हणून आमचे प्रश्न सुटले आहेत का? तर नाही सुटले आहेत.
व्हिजन 2030चा विचार करत असताना हे सगळे किरकोळ प्रश्न आहेत असं मला वाटतं. पण ही कशी बशी अशी फत्रुड असलेली 150-200 कोटीची MIDC 20,000 कोटीची करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊ का, ह्याच्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. त्याला व्हिजन 2030 असं म्हणता येईल असं मला वाटतं. कारण काय, छोट्या मोठ्या गणवेश देऊन किंवा काही समित्या करून किंवा कोणाला तरी आपल्या सांस्कृतिक याच्यामध्ये करून मला वाटतं व्हिजन म्हणून त्याच्यात काही शिल्लक राहणार नाही. व्हिजन अशी असली पाहिजे. मला तेली साहेबांनी मगाशी म्हणाले की तिथं पर्यटनासाठी आपण काम केलं, पण आता पर्यटन वाढलं म्हणून रस्ता कमी पडतोय. मला वाटतं आपण तो व्हिजन जर त्यावेळी ठेवली असती तर कदाचित तिथं खूप मोठा रस्ता त्याचवेळी झाला असता. कुळा MIDC मध्ये हायवेवरनं आत यायला XXL गाडीला कुठेही वाव नाही, पण तो प्रश्न गेले 3 महिने सुटत नाही आणि कोण त्याची दखल घेत नाही. MIDC मध्ये ऑनलाईन सगळी सिस्टम आहे, पण ऑफलाईनच घेऊन 3-3 वर्ष पडून राहतात, पण ते सोडवायला कोणाला वेळ नाही. MIDCचे अनेक विषय आहेत, ते तुमच्याबरोबर व्यवस्थित सोडवता येतील. राहिला विषय इतर उद्योगाचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक खूप मोठा विजयदुर्गचा पोर्टचा स्वप्न आपण बघतोय. व्हावं की नाही व्हावं हे वेगळी गोष्ट आहे, पण एक मोठा राजापूरचा जैतापूरचा प्रकल्प आपण बघतोय. पण त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं कुठच्या ॲन्सिलरी येणार आणि त्याच्यासाठी आपण व्हिजन म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन काय करूया, अशा 10 MIDC उभ्या राहतील का त्याच्यातनं, की कुणीतरी बाहेरचे येऊन ह्या सगळ्या गोष्टी करणार आहेत. त्याच्या संदर्भात आपल्याला व्हिजन 2030 म्हणून आपण एकत्र कधी येऊया का, असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. आपण म्हणताय मोपा झाला सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भलं होणार, पण असेल हरी देईल खाटल्यावरी असं तर काय होणार नाही आहे. मग त्या मोपावरनं आपल्याकडे येण्यासाठी असा काय कॉरिडॉरचा आपण विचार करतोय का? आपण जातो तिथं गोव्यामध्ये त्यांनी सगळे रस्ते जोडून टाकले हो एअरपोर्टला. आपल्या रस्त्याची परिस्थिती, सिंधुदुर्गाकडे येणाऱ्या रस्त्याची परिस्थिती काही खूप चांगली नाही आहे. आपण काय विचार केला आहे काय मला माहीत नाही आहे. रोजगार देणार 50,000 लोकांना म्हणतोय, पण त्या रोजगारासाठीचे तशा प्रकारचं प्लॅनिंग आपण केलं आहे का? कदाचित केलं असेल तुम्ही, पण ते आम्हाला का माहीत नाही, हा मला माहीत नाही. आणि सगळं जिल्हा नियोजनमध्ये राजकारणीच फक्त का नियोजन करू शकतात ह्याचाही अजून मला माहिती नाही. क्या बात आहे, बरोबर आहे सर. आणि ह्या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये जर आपल्याला जाऊन जर खरं व्हिजन 2030 करायचं असेल तर अगोदर काय झालं त्याचे खूप कांगोरे आहेत हे न तपासण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मगाशी म्हटलं तसं आजच्या ह्या लोकशाही कोकणशाहीने मांडलेल्या माध्यमातून एकत्र फोरम करूया. मगाशी अमितजी म्हणाले की त्याला थोडंसं जनता पण जबाबदार आहे. एका अर्थाने होय असं त्याचं उत्तर आहे, पण दुसरा कांगावा असा आहे की जनता आमची कपडे हम संभालतो लढो तुम अशा आविर्भावात आहे. त्याच्यात कुठचाही आमचा त्याच्यामध्ये वाद नाही. पण दुसऱ्या बाजूला कुठचंही विरोधाचं आंदोलन जनता स्वतः म्हणून करत नाही, कारण काय त्यांना काय त्याच्यात इंटरेस्ट नाही. ती मस्त घरात बसून टीव्हीवर बघते. राजकारणीच त्याच्यामध्ये ही सगळी आंदोलनं एकमेकाच्या विरोधात करतात आणि त्याच्यातनं विकास संपतो असं माझं ठाम मत आहे. आणि नितीनजींनी सांगितलं तो काळ वेगळा होता, तो वेळ वेगळा होता. त्यामुळे 2030 मध्ये असले काही दिवस आता शिल्लक राहिलेले नाहीत. त्यामुळे त्याच्यावर आपल्याला जगण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं. शेवटचा मुद्दा सांगून संपवतो. मला असं वाटतं व्हिजन 30चा विचार करत असताना खूप छान चर्चा झाली आहे. आपण सगळे पहिल्यांदा आमचं काहीतरी ऐकायला बसलाय. ह्याच्यापूर्वी आम्हाला कधीही अशी संधी मिळाली नाही. त्यामुळे आमची एक विनंती सगळ्यांच्या वतीनं राहील की प्रत्येक विषय खूप मोठा आहे. आपण सगळे आणि आम्ही सगळे एकत्र बसून खऱ्या अर्थानं जे काही म्हणतो एकमेकाला विरोध करतो ते सगळ्यांनी एकत्र बसून एक सुंदर व्हिजन 2030चं छान आपण एक नवीन डॉक्युमेंट्स करू, नवीन व्हिजन तयार करू आणि त्याच्यातनं कायमस्वरूपी फोरम तयार करून ज्याच्यामध्ये सगळे राजकारणी तुम्ही असाल, सगळे ह्या समाजातले महत्त्वाचे घटक असतील आणि एक सुंदर डॉक्युमेंट घेऊन व्हिजन 30 मध्ये आपला जिल्हा म्हणजे थोडं मागे जातो. आपला जिल्हा ज्यावेळी झाला त्याचवेळी लातूर झाला, कोरडा जिल्हा आहे हो. आणि आपला निसर्ग संपन्न जिल्हा आहे. कधी कंपेअर करायला गेलो ना तर जवळ सुद्धा दिसत नाही सिंधुदुर्ग जिल्हा.
आपण सगळ्यांनी लातूर बघितलेलं आहे, पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र बसू, त्याच्यातनं काम करू आणि 2030मध्ये काय करायचं ह्याच्यासाठी आज जी रुजवात कोकणशाहीने केली, साईनाथजींनी खूप सुंदर असा पायंडा पाडला, त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. निश्चित, खरं तर अगदी मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. तेलीसाहेब फक्त ते निमंत्रित वक्ते होते, त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईल. आणि एक मात्र या निमित्तानं सांगेन, होडावडेकर सर, आपण जी अपेक्षा खऱ्या अर्थानं व्यक्त केलात, ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कोकणशाही पहिलं पाऊल टाकेल. ही जी संपूर्ण चर्चा झाली आहे, ही चर्चा निश्चित मी स्वतः पुन्हा ऐकणार आहे, लाईव्ह आहे, त्यानंतर पुन्हा ऐकणार आहे, त्याचे पॉईंट्स काढणार आहे आणि एक आराखडा, जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा हा निश्चित कागदोपत्री एक तयार करू, आमच्या अपेक्षा व्यक्त करू आणि हा आराखडा या सर्व नेते मंडळींकडे आपण देणार आहोत. हा शब्द मात्र या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. कार्यक्रमाच्या शेवटाकडे येतोय आणि शेवटाकडे येत असताना मी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमितजी सामंत यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या नजरेतील 2030 सालचा सिंधुदुर्ग जिल्हा नेमका कसा आहे हे त्यांनी अगदी थोडक्यामध्ये व्यक्त करावं. आत्ताच बऱ्याच विषयावर चर्चा झाली आणि अपेक्षेप्रमाणे सगळ्यांनी व्यासपीठावरच घसरले राजकीय लोकांवर. मोहन, तुमच्यासाठी आहे, पण त्याला जबाबदार सुद्धा आम्हीच आहोत. त्याची जबाबदारी पहिल्यांदीच माझ्या भाषणात मी घेतलेली होती की सर्व जबाबदारी आमचीच आहे, कारण आम्ही लोकप्रतिनिधित्व असं तुम्ही म्हणता. पण तेलीसाहेब, आत्ताच मगाशी नंदन वेंगुर्लेकरांनी एक मुद्दा मांडला, बऱ्याच लोकांना कदाचित माहीत नसेल. साहेब, आपल्या पक्षाचे आरोग्यमंत्री आहेत तानाजी सावंत म्हणून. तो मुद्दा राहू नये म्हणून तुम्हाला सांगतो की ज्या 108 ॲम्ब्युलन्सचा तुम्ही उल्लेख केला, ती येत्या 1 महिन्यात ती सगळी योजना बंद करतायत. आणि माझा तुमच्या चॅनलच्या समोर उभं राहून मी जबाबदारीने बोलतोय की याला संपूर्ण कारणीभूत तुमचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत आहेत. पाहिजे तर माहिती घ्या, 108 जर बंद झाली तर याच्यापेक्षा महाराष्ट्राचं दुसरं दुर्दैव काहीच नसेल, कारण गरिबांचा तो आज आधारस्तंभ आहे. आणि केवळ तानाजी सावंतांच्या हट्टासाठी आणि त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या मागण्या पूर्ण होत नाहीत म्हणून 108चे मालक जे दत्ता गायकवाड आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही ही योजना बंद करतोय. तर अशा योजना बंद होणं म्हणजे महाराष्ट्राचं दुसरं दुर्दैव नाही. आपल्याला जर आपण पुढचा 2030चा जर विचार करतोय तर आपण 2023मध्ये राहून पहिल्यांदा विचार केला पाहिजे. जे चांगलं आहे ते टिकवणं गरजेचं आहे. 2030 येणारच आहे, विकास होत राहील. आत्ताच बऱ्याच लोकांनी सांगितलं, पण अशा ज्या गरिबांच्या लाभाच्या योजना आहेत त्या तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून मी तुम्हाला सांगत नाही आहे, पण एक लक्षात घ्या की दीपक केसरकर असतील, तानाजी सावंत असतील, या लोकांनी कुठेतरी सर्वसामान्य माणसांच्या हिताचा विचार करणं गरजेचं आहे. मगाशीच उपरकर सांगून गेले की जिल्ह्यातल्या DED लोकांचं उपोषण झालं. एक दिवसही राज्याच्या शिक्षण मंत्र्याला तिकडे जायला वेळ मिळाला नाही. ज्या जिल्ह्याचा शिक्षण मंत्री आहे तिथे 14 दिवस DED बेरोजगारांचं उपोषण होतं. हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वैषम्य आहे आणि याच्यात आपल्या सगळ्यांचं अपयश असं मी म्हणतो. त्या दोघांना जबाबदार धरण्याचं कारण नाही. जर 108 बंद होत असेल तर त्याच्या विरुद्धचं आंदोलन सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुरू व्हावं आणि ते सर्व पक्षीयांनी एकत्र येऊन करावं, हेच मला या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करायचं आहे. निश्चित, धन्यवाद. इर्शाद भाई, मी आपल्याला विनंती करेन अगदी 2 मिनिटांमध्ये आपण व्यक्त आता फक्त नंदन वेंगुर्लेकरने आरोग्याच्या संदर्भात सांगितलं, डॉक्टर कायमस्वरूपी मिळत नाही. त्याचा मी कायमस्वरूपी उपाय काय होऊ शकतो हे मी सांगतो. आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न करा. कसं आहे माहिती आहे, आपल्याच देशामध्ये दरवर्षी MBBS डॉक्टर 91,000 निर्माण होतात. BA-MS आणि BH-MS 50,000 डॉक्टर निर्माण होतात. तर 91,000 142 कोटी आपली लोकसंख्या, कालच आपण चीनला मागे टाकून पुढे गेलो आहे. 142 कोटी लोकसंख्येसाठी फक्त 91,000 MBBS डॉक्टर वर्षाला तयार होत असतील तर ते आपल्या जिल्ह्याला मिळणं दुर्गम भागामध्ये कमी आहे. नियुक्ती करणं, प्रशासन किंवा शासन काही करू शकत नाही, कारण इथे जो MBBS डॉक्टर पाठवला जातो तो सोडून गेला, नोकरी त्याला नको आहे, कारण आज त्याला खूप मागणी आहे, त्यामुळे त्याला नोकरी नको आहे, शासनाच्या नोकरीवर तो अवलंबून नाही आहे. मग या जिल्ह्यामध्ये 2 शासकीय MBBS महाविद्यालय, एक शासकीय MBBS महाविद्यालय आणि एक खाजगी MBBS महाविद्यालय इथे झालेलं आहे.
तर माझी अशी विनंती आहे की शासनाने अशा पद्धतीचा धोरणात्मक निर्णय घ्यायला पाहिजे, इथून जे MBBS होऊन डॉक्टर बाहेर पडतील त्यांनी पुढची 5 वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करायला पाहिजे. त्याच वेळेला आपल्याला ते डॉक्टर मिळतील, त्याशिवाय ते डॉक्टर मिळणार नाही. दुसरा विषय होता पर्यटनाच्या संदर्भामध्ये. पर्यटन म्हणजे मागासपासून ते देवबाग आणि तारकर्लीचा विषय चालला आहे. देवबाग आणि तारकर्ली म्हणजे सिंधुदुर्गाचं पर्यटन नाही. सिंधुदुर्गामध्ये कितीतरी अशी स्थळं आहेत जी पर्यटनाच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहेत. कदाचित तारकर्ली देवबापेक्षा चांगली आहेत, पण तिथे विकास होत नाही. म्हणून अशा स्थळांची यादीत बनवली गेली पाहिजे शासनामार्फत, आणि या स्थळांकडे जाणारे जे मार्ग आहेत ते मार्ग आधी मोठे आणि रुंद केले पाहिजेत. म्हणजे 2030चं व्हिजन ठेवून आणि त्या ठिकाणी ज्या पायाभूत सोयीसुविधा आहेत, पाणी, वीज असेल, याची सगळ्याची पूर्तता शासनाच्या माध्यमातून म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि मी म्हणतो पायाभूत सुविधा, ह्या पायाभूत सुविधा त्या स्थळांची झाली पाहिजेत. त्या स्थळांची यादी केली गेली पाहिजे. त्या स्थळांची यादी जिल्ह्याच्या मधल्या मुख्य ठिकाणी त्याची प्रसिद्धी केली गेली पाहिजे आणि पर्यटनाला या माध्यमातून चालना दिली गेली पाहिजे. महत्त्वाचा अजून एक विषय होता रोजगाराचा. मगाशी हे म्हणाले की रोजगार 50,000 रोजगार येणार आहे, तो कसा येणार आहे, तुमच्या काय योजना आहेत आम्हाला कळलेल्या नाहीत, असं मोहन होडावडेकर म्हणाले. तर माझं एक म्हणणं आहे की या जिल्ह्यामध्ये बहुसंख्य तरुण तरुणी या गोव्यामध्ये जातात, हजारोच्या संख्येने गोव्यामध्ये जातात आणि रोज तो त्यांचा जो प्रवास असतो बाईकने, तो जीवघेणा प्रवास असतो. कितीतरी ॲक्सिडेंट झालेले आहेत, मृत्युमुखी पडलेले आहेत. हे जे जाणारे जे तरुण तरुणी आहेत ते गोव्यामध्ये कुठच्या कंपन्यामध्ये काम करतात? जास्तीत जास्त फार्मास्युटिकल्स कंपन्या आहेत. आता सातारड्यापासून 15 किलोमीटर ग्लॅनमार्कसारखी कंपनी आहे. मग अशी कंपनी आपल्या जिल्ह्यात काय येत नाही? कारण भौगोलिक परिस्थितीचा जर विचार केला आपण, गोवा आणि सिंधुदुर्ग वेगळं काही नाही आहे. मग सातारड्यापासून 15 किलोमीटरवर ग्लॅनमार्कसारखी कंपनी आहे, मग ती आपल्या जिल्ह्यामध्ये जमिनी स्वस्त आहेत गोव्यापेक्षा, तर ती काय येत नाही? ह्याच्यासाठी आम्ही राजकीय सगळ्या लोकांनी, सत्ताधारी लोकांनी हे प्रयत्न केले पाहिजेत. तर गोव्यामध्ये हे हजारो लोक जे नोकरीला जात आहेत त्यांना इथेच रोजगार मिळेल आणि अशा पद्धतीने तो रोजगार निर्माण होऊ शकतो. निश्चित. इर्षदभाई मनापासून धन्यवाद. अगदी शेवटाकडे सतीश सावंत यांच्याकडे जातोय. त्यानंतर मात्र सत्ताधारी पक्षाचे दोन्ही जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडनं देखील त्यांच्या मनातलं व्हिजन नेमकं 2030 काय ते आपण जाणून घेणार आहोत. सावंत साहेब अगदी थोडक्यात प्लीज. या चर्चासत्राला येत असतेवेळी व्हिजन 2030 यामध्ये एकच सांगेल की 1995 पासून असेल ज्या प्रकल्पाची घोषणा झाली, ज्या प्रकल्पाच्या कार्यारंभ आदेश झाले आहेत, हे प्रकल्प जरी 2030 पर्यंत पूर्ण झालं तरी मला वाटतं व्हिजन 2030 चांगलं सक्सेस होईल. आणि म्हणून सर्वांची जबाबदारी आहे. मग या ठिकाणी पाटबंधाऱ्याचे प्रकल्प असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शेती असतील, शेतीपूरक असतील, जे जे प्रकल्प जे आहेत, ज्या ज्या घोषणा झाल्या, ज्याच्यासाठी पैसे जिल्हा नियोजन असेल, महाराष्ट्र शासनाच्या बजेटमधनं असेल, ह्या प्रकल्पाची पूर्तता म्हणजे जेवढे मला वाटतं कोकणशाहीने जेवढे प्रोजेक्ट चालू झाले आहेत तेवढे प्रोजेक्ट ह्या 7 वर्षात जर पूर्ण झालं तर मला वाटतं व्हिजन आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसेल. मग त्या ठिकाणी चिपी विमानतळ असेल, उदाहरणार्थ आडाळीची MIDC असेल, आपण ऐकतो आहे, ती जर परिपूर्ण ह्या 7 वर्षामध्ये झाली आणि त्यामध्ये जसं आता मला वाटतं सांगितलं की तिथले उद्योगधंदे जर ह्या ठिकाणी गोव्यात होतात तर ते जर सिंधुदुर्गात, माझं एकच म्हणणं आहे की हे सर्व प्रकल्प जर पूर्णत्वास गेले तर मला वाटतं आहे त्याच्यामध्ये सुद्धा 2030मध्ये चांगलं व्हिजन, इथल्या लोकांना चांगला रोजगार मिळेल, व्हिजन चांगलं सक्सेस होईल. आणि म्हणून कोकणशाहीने बंद पडलेले प्रकल्प चालू होण्यासाठीचा ज्याला जे लोक जबाबदार असतील, राजकीय असतील, कोण असतील, त्यांच्यापर्यंत त्यांनी पाठपुरावा करा आणि ह्या प्रकल्पाच्या पूर्णतेकडे जाऊन 2030 व्हिजन सक्सेस करावं अशी मी कोकणशाहीला विनंती करतो. आपण सर्वजण कोकणशाहीकडनं जी काही अपेक्षा व्यक्त करताय ही पूर्ण करण्याचं सामर्थ्य या अर्थात आमच्या कोकणशाहीचे दर्शक, जाहिरातदार, हितचिंतक यांच्यात आपलं प्रेम आणि सहकार्य सदैव आमच्यासोबत राहून दे ही अपेक्षा मात्र या चर्चेच्या निमित्तानं मी व्यक्त करेन. आणि अगदी शेवटाला दिलीसाहेब आपल्याकडे येणार आहे, पण तत्पूर्वी मात्र संजय आग्रे यांच्याकडे मी जातो. आग्रे सर, तुमच्या नजरेतील सिंधुदुर्ग नेमकं कसं आहे आपण व्यक्त करावं. आता बरीच चर्चा झाली
आणि सगळ्यांना जायची गडबड आहे आणि वेळ अपुरा आहे. म्हणजे 7 वाजता आपण इथून निघायचं असं सगळ्यांनी ठरवलेलं होतं. 8:15 म्हणजे तेली साहेबांनी आम्ही असं ठरवलं की 6:30 वाजता आपण निघाय. त्यांची पण ऑनलाईन एक मिटिंग होती, मलाही कार्यक्रम होता, पण आपण जाऊ शकलो नाही कारण काय कार्यक्रम. आणि खरोखरच वडोदकर तुम्ही जे म्हटलात ते खरोखर म्हणजे बाकी जरी समजा असलं उद्योगधंदे नसतील तर आपण कायच करू शकत नाहीत, पण ज्या ज्या तुमच्या मागण्या आहेत आपण बोलत राहण्यापेक्षा आपण याच्यात कोकणशाहीने पुढाकार घेऊन याची एक समिती बनवून या प्रत्येक एका विषयावर आपण खरोखरच चर्चा व्यवस्थित करूया. आणि तुमच्या ज्या MIDCचे काय विषय आहेत ते उदयजी सामंत येणाऱ्या 27 तारखेला येतात, तर तुम्हाला नक्की मी एक वेळ देईन, त्यावेळी आपण भेटूया आणि त्या संदर्भात आपण चर्चा करूया. आणि अमितजी जे सांगितलं 108 जो विषय आहे तो पण आपण राजनजी दिली असेल, मी असेल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि तानाजी सावंत यांना एकत्र घेऊन आपण त्याच्या काय नक्की फॅक्ट आहे त्याच्यावर विचार करू. आणि ज्या ज्या विषयावर आपण आता कसं होतं की आपण त्या विषयावर 2 मिनिटात हे विषय संपणार नाहीत, पण त्या विषयात आपण केव्हा तरी एकत्र बसू, एक कमिटी करून त्या विषयावर चर्चा करू. आरोग्य असेल, नोकरी असेल, जे काय विषय असेल त्यासाठी आपण एकत्र बसून त्याच्यावर चर्चा करू. आणि लोकशाहीने हा कार्यक्रम खरोखरच चांगला घेतला. कोकणाचा विकास आपण 30 जरी म्हणत असो तरी ही सुरुवात झालेली आहे, याच्या मी शुभेच्छा देतो. आणि सिंधुदुर्ग आपल्याला भरभराटी येऊन आणि महाराष्ट्रात 1 नंबर, देशात 1 नंबर येऊ देत ही आपल्या इकडच्या ग्रामदेवतेकडनं प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर, अगदी मनापासून आपण सर्वजण सहभागी झालात. मी तेली साहेबांना बोलण्याची संधी देतो, पण तत्पूर्वी मात्र एक मिनटं नंदन वेंगुर्लेकर, त्याचप्रमाणे नकुल पारसेकर यांनाही विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. एक त्यांचा कोकणशाहीच्या मंचावरती सन्मान कोकणशाहीच्या वतीनं आम्ही करतो. जरा फास्ट सर्वांना. सुरुवातीला नकुल पारसेकर. त्यानंतर नंदनजी वेंगुर्लेकर यांना विनंती करतोय. त्यानंतर सुरेशजी बोवलेकर. त्यानंतर मोहनजी होडावडेकर, खूप चांगले आमचे सहकारी आहेत, मार्गदर्शक आहेत, मित्र आहेत. सर आपण पूर्ण वेळ कार्यक्रमाला थांबलात, मनापासून धन्यवाद. त्यानंतर या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल अगदी राजनजी तेली यांना मी विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी त्यांच्या मनातील सत्ताधारी आहेत त्यामुळे नेमकं विजन काय हे या ठिकाणी व्यक्त करावं. मनापासून मी कोकण विजन 2030 या संदर्भात एक चांगला विषय कोकणशाहीने घेतला. मी मनापासून त्यांना धन्यवाद त्या ठिकाणी देतो. हा एवढा कमी चर्चेचा विषय नाही आहे. आपण विषय पण जास्त घेतलेत, मान्यवरांचे सगळ्यांचे अनुभव पण जास्त आहेत, समोर व्यासपीठावर बसले त्यांचे पण अनुभव जास्त आहेत. परंतु ह्या विषयाला थोडासा न्याय देण्यासाठी निदान 1-1, 2-2 विषय घेतले असते तर चांगला न्याय त्या ठिकाणी मिळाला असता. आता चर्चा 2 तासाची होती आणि आता आपण किती वेळ बोललो हे आपल्या सगळ्यांना बघितलं, म्हणजे एवढा कमी चर्चेचा विषय नाही. पण 2030चं व्हिजन आपण या ठिकाणी ठेवताना जसं सतीश सावंत यांनी सांगितलं ते जुने जे आपले सगळे या ठिकाणी केलेले प्रकल्प आहेत, मग तो नानारचा प्रकल्प असू देत, मग तो सीवलचा प्रकल्प असू देत, मग ते ताज हॉटेल असू देत, सीदादी असू देत, हे सगळे पर्यटन किंवा या सगळ्या संदर्भातले सक्षम विषय असू देत, हे 2030च्या पूर्वी होणारे मोहननी जे सांगितलं ते वाक्य पण त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे की ते आपण नेमकं काय करणार आहोत, त्याच्यात नेमकं कुठल्या उद्योग येणार आहेत, त्या उद्योगाची पूर्वतयारी कशी आहे, त्यासाठी लागणारं मनुष्यबळ कसं आहे, त्यासाठी कोण कोण लागणार आहेत, आणि ही सगळी तयारी ही एका दिवसात 2 दिवसात होणार नाही. आणि मग त्याची पूर्वतयारी करण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम हे सातत्याने या ठिकाणी होणं हे महत्त्वाचं. आणि एकट्या नुसतं कोकणशाहीवर टाकून आपल्याला चालणार नाही, प्रशासनाची पण जोड द्यावी लागेल. आणि प्रशासनाची जोड, तिथले पालकमंत्री या सगळ्यांना या ठिकाणी एकत्रित करून या विषयाच्या संदर्भात आपल्याला कुठेतरी एकमत येऊन शासनाकडे तशा प्रकारची मागणी या ठिकाणी करावी लागेल. 2000 म्हणजे पूर्वीपासून आपण जी चर्चा ऐकतोय, 42 वर्षाचे विषय असल्यामुळे एका विषयात 2 तासांनी 3 तासात विषय संपणार नाही. पण तेच चर्चा करताना म्हणजे पूर्वी काय झालं नाही का असा विषय येत नाही. आपण म्हटलं काही प्रमाणात झालं, पण त्याचबरोबर जसा कोकण रेल्वेचा विषय आला, चिपी एअरपोर्टचा विषय आला, बंदरांचे विषय आले, पर्यटनाचा विषय आला. आपण की तारकर्ली देवबाग पुरतं पर्यटन हा विषय नाही आहे,
पण शेवटी लोकांची मानसिक जसं तिकडचे लोक ॲग्रेसिव्हपणे पुढे आले आणि स्वतःच्या पायावर शेवटी प्रत्येक गोष्ट शासनाने करावी ही गोष्ट कधी शक्य नाही. मग अशीच खूप चांगला विषय त्यांनी सांगितला की पूर्वीच्या शाळा आहेत, या शाळा स्थानिक लोकांनी कुठं भात गोळा केलं, कुठे मुंबईचे चाकरमान्यांचे पैसे गोळा केले, स्थानिक लोकांनी पैसे दिले आणि मग तिथल्या शाळांच्या गरजा त्या ठिकाणी भागल्या. आज काही जरी झालं म्हणजे आपण एखाद्या गावातला रस्ता असतो तिथं आलेल्या रस्त्यावर जे आडव्यात म्हणजे फांद्या वगैरे येतात ती सुद्धा शासनाने ग्रामपंचायत करावी ही मानसिकता आपल्या लोकांची ती पहिली बदलायला पाहिजे. आणि इथं होण्यासाठी जसं एकत्रित आपण येणार तसं पूर्वीचे जे काही प्रकल्प आहेत, मग टाटा म्हणजे उषा इस्पात असू दे पूर्वीची म्हणजे ती टाटा कंपनीने घेतली होती, उत्तम स्टील असेल किंवा आता आमच्या ताजने जागा घेतलेली असेल, सिदादी गोवाने जागा घेतली आहेत, थोडी मुलांनी या ठिकाणी जागा घेतलेल्या असताना सुद्धा लोकांनी का दिल्या की त्या जागा दिल्या की आमच्याकडे इकडे काहीतरी व्यवसाय या ठिकाणी निर्माण होतील. आणि म्हणून ते व्यवसाय सगळे निर्माण होण्यासाठी आपण पुरेसा या ठिकाणी पाठपुरावा राज्यकर्ते आणि सगळ्या लोकांचा रेटा त्या ठिकाणी लागला पाहिजे. आपण सगळ्यांनी पुढाकार या संदर्भातला या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि ते सगळं करत असताना आरोग्याची सोय बरोबर पाहिजेच, पण मी एक सांगेन की मेडिकल कॉलेज झाल्यानंतर सगळे प्रश्न मॅक्झिमम सुटतील. कारण ही दरवर्षीची जी मुलं बाहेर या ठिकाणी पडणार आहेत ती जिल्ह्यात आपल्याला त्या ठिकाणी 100% मिळतील. आपण जसं सांगितलं हा जिल्हा छोटा आहे, जरी राज्यात आपण एवढी म्हणजे लोकसंख्या आणि त्याच्या देशाचा आपण विचार त्या ठिकाणी जरी सांगितला तरी छोट्याशा जिल्ह्यात आपली लोकसंख्या आपल्याला माहिती आहे, तिथं 2 मेडिकल कॉलेज येतात तेव्हा सगळा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल. पण 2 हातांना काम मिळणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून जे चर्चेत आलेले जे विषय आहेत जे म्हणजे आता बाहेर पर्यटन आहे, पर्यटन हा विषय की 1, 2 आणि 3 तासाचा विषय नाही. पर्यटनाच्या बाबतीवर पण बघितलं जसं मगाशी केरळचा विषय झाला, जगाचा जर विचार केला तर सगळ्यात मोठा व्यवसाय म्हणून इकडे आपण बघितलं जातं. लोकांची मानसिकता मी मगाशी सुरुवातीला राणेसाहेब मुख्यमंत्री असताना की त्यांनी जो त्या ठिकाणी मी तारकर्लीचा विषय सांगितला, तारकर्ली देवबागचा, की एक झाड तोडण्यासाठी लोकांनी त्यावेळी कसा विरोध केला. मग तो रस्ता झाला नसता देवबागचा विकास झाला असता का, तो विकास झाला नसता तारकर्ली देवबाग आणि तो परिसर सगळा डेव्हलप झाला असता का, लोक पुढे आले असते का. शेवटी काय की सगळ्यांवर अवलंबून आहे. आणि म्हणून आपली मानसिकता त्या सगळ्यांनी म्हणजे राजकीय येता का म्हणजे त्यांनी अडवलं तर दुसऱ्याने अडवायचं ते येता का माने. सी वर्ल्डच्या विषय संदर्भात मी सुद्धा पाठपुरावा करत होतो. सी वर्ल्डच्या विषयात त्यावेळी सतीश आम्ही सगळे एकत्र होतो, गरज नसताना ते राजकारण आलं आणि एक चांगला प्रकल्प आपल्या हातातनं म्हणजे कोणी लक्ष आज सगळे लोक तयार झाले ते जागा द्यायला आणि स्थानिक लोकांना जागा विका म्हणून कोणी सांगितलं नव्हतं, पण त्या लोकांनी जागा विकल्या. त्या संस्थेचे चेअरमन होते, त्यांना मी विचारलं की बाबा तुम्हाला कोणी सांगितलं होतं का, मला आता आठवत नाही नाव त्यांचं, की सर होते आमचे मुख्याध्यापक कट्टा हायस्कूलचे, की सर म्हटलं तुम्हीच जागा 10 एकर विकली, मला समजलं की 1 लाख रुपये एकर नाही, ते तुमच्या मागे कोण लागलं होतं का. आता प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या संदर्भात लोकांचं प्रबोधन व्हायला पाहिजे आणि प्रबोधन त्या ठिकाणी केल्यानंतर आपण सगळ्यांनी एकत्र राहून व्हिजन 2030 हा नारा जे आपण लावू. मी सांगतो की जगाच्या पाठीवर आपला जो प्रदेश आहे म्हणजे आमचा जो जिल्हा आहे तो जगाच्या पाठीवर असला जिल्हा कुठे नाही आहे. 2030 मध्ये आपण अशी अपेक्षा ठेवूया की जगात ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज गोवा लोकांना जगात आपण तिकडे कुठं जायचं तर कुठल्याही टुरिस्टला आपण विचारलं त्याच्या तोंडात पहिलं नाव गोवा येतं. मग तसं सिंधुदुर्ग यायला पाहिजे. मग सिंधुदुर्ग यायला पाहिजे. मग सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी आज बघा गोव्यामध्ये आम्हालाच फक्त CRZ आहे, गोव्यात CRZ नाही. गोव्यात एका ताजची हॉटेल किती आहेत विचार करूया आपण. गोव्यात नवीन ताजचं हॉटेल झालं आहे, तिथं जरा जा आणि CRZ काय असतो बघा. पण तिथं तक्रारी होतात का. आमच्याकडे कोणी एखादे घर बांधलं, आम्ही एखाद्या कुठलं तरी एखादा व्यवसाय करायला गेलो की पहिली तक्रार आमची पडते. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या सगळ्या संदर्भात की येणारे व्यवसाय ह्या आपल्याच भागात या ठिकाणी यायला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्या भागाची उन्नती व्हायला पाहिजे. अशा प्रकारचा विचार ज्यावेळी पुढे येईल आणि सगळे आपण एकमताने ह्या व्यवसायाच्या संदर्भात आपण एकत्र उजवळ. सतीश आणि मगाची उदाहरण साखर कारखान्याचं सांगितलं, पण त्याचबरोबर आम्ही जे एक साखर कारखाना कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरीत काढायला गेलो की एक गोष्ट खरी आहे. आम्हाला पहिलं जेवण दिलं राष्ट्रपतीच्या नगराध्यक्षांनी आणि सगळ्या गावातल्या लोकांनी पार्टी विरहित सगळे राधानगरीकर एकत्र झाले आणि एकत्र येऊन त्या व्यवसायाला मध्ये ते राधानगरीतला पहिला कारखाना होता. आज खरोखर या गोष्टी त्यांच्याकडे शिकण्यासारख्या आहेत. आम्ही प्रत्येक वेगळ्या दिशेला तोंड करतो. प्रत्येक नेतृत्व सांगा आज राज्याचे मुख्यमंत्री असलेलं नेतृत्व आपल्याकडे होतं. सुरेश प्रभूंसारखं एवढं अभ्यासू नेतृत्व आपल्याकडे होतं. आज ह्या लोकांनी बऱ्याच गोष्टी केल्यात. ह्या इथं एका व्यासपीठावर मांडून इथं काही विषय संपणार नाही. पण राजकीय विरोध सुद्धा
तेवढाच त्या लोकांना झाला. तिथं डेव्हलप व्हायला, आपलं नेतृत्व डेव्हलप होण्यासाठी जे प्रयत्न बाकीच्या भागात जपले जातात, केले जातात, ते पण आपण या ठिकाणी केले नाहीत. आणि म्हणून तशा स्वरूपात पुढच्या काळात एक चांगलं व्हिजन ठेवून आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि ही चर्चा वारंवार या ठिकाणी घडवली पाहिजे. ही चर्चा 2 तासाची असून उपयोगाचं नाही. 2023मध्ये इथले सगळे 5 स्टार हॉटेल जी असतील ती त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. चिपीचं एअरपोर्ट तिकडे व्हायला पाहिजे. किंवा जसं आमच्या वडावडेकर साहेबांनी सांगितलं की 2030मध्ये कुडाची MIDC आपली काय स्वरूपाची असेल, छोटे मोठे व्यवसाय त्यांनी त्या ठिकाणी सुरू केले असतील, तर त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या सगळ्या राज्यकर्त्यांनी वेळ दिला पाहिजे. उद्योग मंत्र्यांनी वेळ दिला पाहिजे. आढाईची MIDC आहे की 2006मध्ये 2008मध्ये होऊन सुद्धा आपल्याकडे अजून होत नाही आहे. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊन आज आढाई MIDC व्हायला पाहिजे. कुडाई MIDCतले उद्योग चांगले पूर्ववत व्हायला पाहिजे. त्यांच्या अडचणी त्या ठिकाणी जाणून घेतल्या पाहिजे. येणारे उद्योग व्यवसाय असतील त्याचं पूर्व प्लॅनिंग त्या ठिकाणी करायला पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरण त्याच्यावर चर्चा होऊन पुढच्या बाबतची चर्चा आता त्या ठिकाणी करायला पाहिजे. ज्या काही गोष्टी ह्या सगळ्याच मान्यवरांनी या ठिकाणी मांडल्यात आपल्याला सगळ्यांना विचार करण्यासारखे आहेत. आणि म्हणून उद्या IAS IPS सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये आपली मुलं पुढच्या काळात या ठिकाणी येण्यासाठी जे काही उपाययोजना आहेत त्या पण केल्या. सर्वांगीण विकास म्हणजे नुसता एका क्षेत्राचा नाही, आरोग्याचा व्हायला पाहिजे, शैक्षणिकचा व्हायला पाहिजे. कारण शिक्षणातूनच अनेक विषय या ठिकाणी पुढे येणार आहेत. आणि म्हणून मला खात्री आहे की 2030मध्ये आपला जिल्हा जगाच्या पाठीवर जसं गोव्याचं नाव घेतलं जातं तसं सिंधुदुर्गाचं नाव या ठिकाणी 100% घेतलं जाईल. ही मी खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगतो. काही लोकांनी मानसिकता बदलली आणि सगळ्या राजकीय पक्षांनी जर एकत्रित आवाज उठवला तर तो त्या ठिकाणी होईल. जैतापूरचा प्रकल्प किंवा नाणारचा प्रकल्प हा 3 लाख कोटी रुपये त्या ठिकाणी येणार होते, परंतु काही लोकांनी राजकीय विरोध केले. आज म्हणून कोकण आपण त्या ठिकाणी ह्या सगळ्या विकासापासून थोडेसे लांब जातोय. ती मानसिकता सगळ्यांनी राजकीय पुढाऱ्याने ठिकाणी बदलली पाहिजे. कारण माझा एक जो अनुभव आहे की मी ज्यावेळी आरोंदाचा प्रकल्प सुरू करायला गेलो ते कशा राजकीय अडचणी होत्या आपण सगळ्यांनी बघितलेत. म्हणजे व्यवसाय पण करायला देत नाहीत. म्हणजे प्रश्न त्या ठिकाणी अडचण असे आहे की 2010मध्ये एखादा व्यावसायिक कसा पुढे येऊ शकतो सांगा. एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट असते, एवढा तो प्रकल्पातून एवढ्या लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळणारा असतो, पण त्या ठिकाणी जो विरोध झाला आजपर्यंत प्रकल्प चालू होऊ शकला नाही. शेवटी आपल्या जिल्ह्याला पोषक वातावरण आहे, चांगली पोर्ट आहेत, अतिशय चांगल्या प्रकारचे आता या ठिकाणी देवेंद्रजी असतील, ते सगळे आमचे मुख्यमंत्री असतील, व्हिजन असणारे लोक आहेत. आज इकडे MSME राणे साहेबांकडे आहे, रवी चव्हाण आता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आपल्याला कधीही नव्हते 450 कोटी रुपये परवा आपल्या रस्ते विकासाला या ठिकाणी मिळाले. जवळजवळ 3000 कोटी रुपये आपल्याकडे वेगळ्या माध्यमातून यावर्षी आपल्याकडे आले. आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी चर्चा होत नाही. आपण सगळ्यांनी एकत्रित राहून याची चर्चा या ठिकाणी निश्चितपणे केली पाहिजे. आणि 2030 हा विचार करताना 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी बसून जे प्रश्न येतील त्या प्रश्नावर मार्गसुद्धा आपण या ठिकाणी काढले पाहिजेत. मग आरोग्यमंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, या सगळ्यांना या ठिकाणी सातत्याने आणून समजा इथे जर एखादा विषय होत नसेल तर देवेंद्रजी आणि मुख्यमंत्र्यांकडे जाऊन या सगळ्या गोष्टीवर कोकण म्हणून आपण या ठिकाणी न्याय त्या ठिकाणी मागून पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत आपण या ठिकाणी केला तर मला खात्री आहे की 100% 2030चा आपलं जो विषय आहे तो खूप म्हणजे 2030चा आपण विचार करताना की छोटे मोठे विचार करून चालणार नाही, की आपली उडी फार मोठी या ठिकाणी असेल असं या ठिकाणी मी खात्रीपूर्वक सांगतो. आणि ज्या काही गोष्टी आता या जत्रा हे आपण या ठिकाणी बरीच माझ्याकडे सुद्धा बरीच जी आर आहेत, पण आत्ता आपण त्याच्यावर चर्चा 100% पण मोठंच विजन करूया. हे छोटे विषय 100% होतील, मानधनांचे होतील, अमके होतील, पण उद्योगच जर मोठे या ठिकाणी वाढले कशासाठी बाहेर इथलं तरुण जाणार आहेत. आम्ही यांनी सांगितलं 20,000 तरुण बाहेर जातात, ही गोष्ट खरी आहे, पण हे तरुण पण या ठिकाणी बाहेर जायचे नसतील तर इथे ह्या जिल्ह्यातच सगळं पोटेन्शियल आहे, परंतु आपण त्या नजरेने बघत नाहीत. म्हणून त्या नजरेने जर बघितलं तर 2030 आपल्या जिल्ह्याला खरोखर उज्ज्वल काळाकडे नेऊन जाईल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. पुन्हा आम्ही या सगळ्याच मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. अशाच प्रकारचे वारंवार या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र या, मान्यवरांना बोलवा. अनेक वेगळ्या भागातले अजून पण अनेक लोक आहेत, वेगळ्या भागात तशा प्रकारची चर्चा होऊन शेवटी एक डॉक्युमेंटरी या ठिकाणी बनली पाहिजे. मी आदरणीय देवेंद्रजींना मी एक विनंती केलेली होती की साहेब आमच्या जिल्ह्यात बाहेर आम्हाला काय देऊ नको, ह्या जिल्ह्याचं विजन एक चांगली डॉक्युमेंटरी म्हणजे एक चांगला अभ्यास करणारा गट आपण या ठिकाणी तयार करून द्या. वेगळ्या पद्धतीने आपल्याला जिल्ह्यात काय करता येईल. आमच्याकडे जसं आपण सांगितलं समुद्रकिनारे आहेत, हिल स्टेशन आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आंबोलीला आत्ता इतकं थंड वातावरण आहे, कोणालाच बेचाऱ्यांना माहिती नाही. इन्व्हेस्टमेंट करून लोक फसलेले आहेत.
म्हणून अनेक गोष्टीवर मार्ग करण्यासाठी राज्य सरकारने एक चांगली एजन्सी नेमावी, याचा अभ्यास चांगला करावा, इथल्या स्थानिकांच्या जे काही म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं आणि मग विजन जे आपण हे 2030कडे जातोय ते विजन राज्य सरकार, जिल्ह्यातले सगळे नागरिक आणि जिल्ह्यातले सगळे सामाजिक क्षेत्र आणि राजकीय क्षेत्रातले सगळे पुढारी यांना एकत्रित करून जर आपण केलं तर 100% आपल्या जिल्ह्याला उज्ज्वल काळ आहे. आपला सागरी महामार्ग जो आपण एवढी वर्ष बघत होतो तो आता त्या ठिकाणी त्याची सुरुवात निश्चितपणे होईल. राष्ट्रीय महामार्गाची सुरुवात झाली आहे, रेल्वे झाली आहे, या मोपा एअरपोर्ट झाला आहे, या आता ज्या काही आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते आता तयार झालेलं आहे. फक्त आता काही भर त्याच्यातले जे व्यवसाय उद्योग जे चांगले येण्यासाठी वातावरण तयार व्हायला पाहिजे. आणि जे 2030मध्ये आता चिपी एअरपोर्टकडे जायचं आहे तर आम्ही मोपाकडे आधी जाऊ शकतो ह्या रस्त्यामुळे. म्हणून तो होताना पुढे तो जो वाढायचा असेल तर तशा प्रकारे आपल्याला ते सगळी पुढची व्यवस्था करावी लागेल. ती निश्चितपणे आमचा जो काय वाटा सत्ताधारी म्हणून जो असेल ते आम्ही 100% पुढाकार घेऊ. आणि आमच्या सगळ्या मित्रांना सांगेन की मला आपण कधी अधिकारवाण्याने फोन करू शकता आणि कोणी समजा यांच्या गटाचे मंत्री जरी असले तरी आम्ही कधीही कोणाकडे जाऊ शकतो एवढी खात्री बाळगा. आणि येणाऱ्या अडचणी काही प्रमाणात ती काही 100% आम्ही सोडू शकणार नाही, पण अनेक प्रश्नाला न्याय हा 100% देण्यासाठी प्रयत्न करू एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या कोकणशाहीला मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. निश्चित धन्यवाद तेली साहेब. आम्ही आता अर्थात आपण कार्यक्रम संपवत आहोत, या ठिकाणी स्वल्पविराम देतो. खरं तर कोकणशाहीनं दिलेला हा नारा विजन सिंधुदुर्ग 2030 हा नारा फक्त या हॉलपुरता अर्थात किंवा आपण जे लाईव्ह दर्शक पाहत आहे त्यांच्यापुरता मर्यादित न राहता ती एक चळवळ व्हावी एवढीच अपेक्षा या चर्चेच्या निमित्तानं व्यक्त करतो. आपण सर्व मंचावरती उपस्थित राहिलात, सर्व मान्यवरांना त्याचप्रमाणे निमंत्रितांना आणि जे कोकणशाहीचे दर्शक हा संपूर्ण कार्यक्रम आज 1 मे रोजी लाईव्ह पाहतात आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमाला इथं स्वल्पविराम देतो. धन्यवाद. कोकणशाहीच्या व्हिजन सिंधुदुर्ग 2030ला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत परशुराम उपरकर, सरचिटणीस तथा माजी आमदार महाराष्ट्र नवनिर्माण सेना. कोकणशाहीच्या व्हिजन सिंधुदुर्ग 2030ला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत सतीश सावंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख सिंधुदुर्ग. कोकणशाहीच्या व्हिजन सिंधुदुर्ग 2030ला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत राजन तेली, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग. कोकणशाहीच्या व्हिजन सिंधुदुर्ग 2030ला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत संजय वसंत आंग्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख सिंधुदुर्ग. कोकणशाहीच्या व्हिजन सिंधुदुर्ग 2030ला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत अमित सामंत, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सिंधुदुर्ग. कोकणशाहीच्या व्हिजन सिंधुदुर्ग 2030ला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत इर्शाद शेख, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस सिंधुदुर्ग. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.